त्यानंतर बीबीसी भुतेवाडी याने देखील आपले खेळाडूगण मैदानामध्ये लवकरात लवकर दाखल व्हायचंय. जर का राष्ट्रगीतासाठी चारही संघ आणि खेळाडू उपलब्ध नसतील त्या संघाला 10 रनची पेनल्टी दिली जाईल याची दक्षता घ्यायची चारही संघाच्या संघ मालकाने. आपली जेवढे खेळाडू आहेत तेवढे मैदानामध्ये घेऊन यायचंय 10 मिनिटांमध्ये. जर का कोणत्या संघाचे खेळाडू किंवा संघ मालक हजर नसेल राष्ट्रगीतासाठी तर 10 रनची पेनल्टी दिली जाईल याची दक्षता घ्यायची चारही संघाने. राजवीर विनायक राजवाडकर यांच्याकडून या संपूर्ण स्पर्धेसाठी रोख रक्कम स्वरूपामध्ये सहकार्य केले गेले त्यांचे देखील आमच्या मंडळाकडून आभार असतील. राजवीर विनायक राजवाडकर यांच्याकडून रोख रक्कम स्वरूपामध्ये सहकार्य केले गेले त्यांचे देखील आमच्या मंडळाकडून आभार असतील. धन्यवाद.
हॅलो. चंडिका मित्रमंडळ गणपतीपुळे मानेवाडी आयोजित गणपतीपुळे प्रीमियर लीग चारही संघांना पुन्हा एकदा पुकारणी करतोय. फक्त 5 मिनिटं वाट पाहिली जाईल, त्यानंतर मात्र पॅनल्टीला सामोरं जावं लागेल. आपले सर्व खेळाडू मैदानामध्ये घेऊन यायचंय राष्ट्रगीतासाठी. जर संघाचे खेळाडू किंवा संघ मालक उपस्थित नसतील त्यांना मात्र पॅनल्टीला सामोरं जावं लागेल, याची नोंद घ्यायची. कारण आमच्या मंडळाकडून तुमच्यापर्यंत 7चा टायमिंग दिला गेला होता, परंतु आता 8 वाजत आलेत, 1 तास उलटून गेलाय. त्यानंतर मात्र तुम्हाला पॅनल्टीला सामोरं जावं लागेल. बीबीसी भुतेवाडी अंतिम पुकार असेल, त्यानंतर मात्र पॅनल्टीला सामोरं जावं लागेल. कारण तुमच्या समोरचे तिन्ही संघ हजर आहेत. बीबीसी भुतेवाडी आपले खेळाडू घेऊन पॅनल्टीला सामोरं जावं लागेल. कारण आपण मंडळाच्या वतीने 7चं टायमिंग दिलं होतं, 8 वाजत आलेत. आपले खेळाडू घेऊन मैदानामध्ये दाखल व्हायचं लवकरात लवकर. चला प्रथमेश वॉटर स्पोर्ट आपली प्लेइंग 9 ची लिस्ट अपडेट करा. थँक्यू डीजे. थँक्यू डीजे. जे क्रीडांगण दिसतंय त्यामध्ये अर्धा सर्कल पाहतोय, त्या साईडला क्रीडांगणाच्या उजव्या साईडला 2 सेमी फायनलिस्ट संघ असतील. त्या 2 सेमी फायनलिस्ट संघांना विनंती करेन, प्रथमेश वॉटर स्पोर्ट आणि आदिष्टी बॉईज शिरगाव आपण अर्धा गोल करून घ्या. आणि समोरच्या जो अर्धा सर्कल आहे त्या ठिकाणी महारवळनाथ करबुडे आणि बीबीसी भुतेवाडी हे दोन्ही संघ लाईनअप करून घेतील. अर्धा वर्तुळ करायचं असेल दोन्ही संघांना विनंती असेल, अर्धा गोलाकार आपण करायचा आहे. बीबीसी भुतेवाडी आणि महारवळनाथ करबुडे आमच्या समोरच्या कक्षाच्या दिशेने येईल आणि आदिष्टी बॉईज शिरगाव आमच्या समोर. आदित्य बॉईज रत्नागिरी आणि प्रथमेश वॉटर स्पोर्ट वरवडे.
हॅलो नितीन हलमटे लाईनअप मध्ये या. टी शर्ट परिधान केलेले सर्वांनी लाईनअप मध्ये या. नरेंद्र मोरे मैदानाच्या आतमध्ये या. हॅलो चंडिका मित्रमंडळ गणपती मानेवाडी आयोजित GPL गणपती प्रीमियर लीग पर्व 6 आणि या 6व्या पर्वातील आजच्या स्पर्धेचा अंतिम रजनी मेगा फायनल आजच्या रजनीमध्ये पाहायला भेटणार आहे. तर पहिला सेमीफायनलचा सामना आपण पाहणार आहे. एका साईडला असेल प्रथमेश वॉटर स्पोर्ट तर दुसऱ्या साईडला आदिष्टी बॉईज रत्नागिरी. या दोन संघांमध्ये पहिला सेमीफायनलचा थरार आपल्याला अनुभवायला भेटणार आहे. त्यानंतर एलिमिनेटर BBC भूतेवाडी वर्सेस महारवळनाथ खरबुडे. आणि स्पर्धा आपण पाहतोय रत्नागिरी स्पोर्ट लाईव्हच्या माध्यमातून युट्यूबवर टेलिकास्ट देखील केली जाते. जे प्रेक्षक घर बसल्या ही स्पर्धा पाहत आहेत त्या सर्व मायबाप क्रीडा रसिकांचं या स्पर्धेमध्ये सहर्ष स्वागत असेल. आदरणीय पॅनल विनंती करेन आपण खेळपट्टीवरती दाखवला. पहिल्यांदा नाणेकौल केली जाईल आणि त्यानंतर राष्ट्रगीत लावलं जाणार याची नोंद घ्या. पहिल्यांदा नाणेकौल केली जाईल. चला दोन्ही संघांचे कर्णधार प्रथमेश वॉटर स्पोर्ट वर्सेस आदिष्टी बॉईज रत्नागिरी. दोन्ही संघांचे कर्णधार एकदा जोरदार टाळ्या होत्यात. टॉप मध्ये हे दोन्ही संघ आपण पाहतोय 4 पैकी 4 सामने हे दोन्ही सामने जिंकलेत. आणि त्यातनं प्रथमेश वॉटर संघाकडून निखिल सुवरे आणि हरीश माने आदिष्टी बॉईज रत्नागिरी संघाकडून पाहतोय. नाणेकौल केली जाईल. पाहायचं आहे टॉसचा पास कोण ठरतंय. हेड्स असा कॉल आहे आणि नाणेकौल यावेळी जिंकले असेल प्रथमेश वॉटर स्पोर्ट्स संघाने. प्रथमेश वॉटर स्पोर्ट्स संघ आपण नाणेकौल जिंकलाय. डिसिजन काय असेल. बॅटिंग. बॅटिंग का. कारण आतापर्यंत जेवढे संघ टॉस जिंकत आलेत तिने आतापर्यंत क्षेत्ररक्षण घेतलं. आज रणनीती थोडीशी वेगळी आहे का. काल जेवढे सामने आम्ही पहिले फर्स्ट रन मारूनच जिंकलेलो आहे. थोडीशी रणनीती वेगळी आहे त्यामुळे बॅटिंग घेतली. आणि संघामध्ये 2 आयकॉन आहेत आणि संपूर्ण संघाबाबत आणि संघ मालकाबद्दल काय सांगशील तुझ्या.
बोलत नाही, बॅटने काम करून दाखवत होतो, त्यामुळे बोलत नाही. वेल्डन मित्रा टॉस जिंकलाय, पहिल्यांदा बॅटिंग करण्याचा निर्णय घेतलाय. दुसऱ्या साईडला नाडेकोल हरलाय. पहिल्यांदा टॉस जिंकला असतं नक्की गोलंदाजी घेतली असतीस का? नाही, पहिलं फलंदाजी घेतली असती. फलंदाजी का? कारण आम्ही पण पहिली फलंदाजी घेऊनच सगळे सामने जिंकले. आणि तुमच्या जर संघामध्ये जर बघायला गेलात तर जवळपास एक छोटे खेळाडू आहेत. जवळपास बघायला गेलात तर छोटं पॅकेट आहेत. निखिल असेल, त्यानंतर अनेक तू असतील, असे 2-3 खेळाडू छोटे आहेत. त्यांच्याबद्दल मोठा खेळ आपल्याला पाहायला भेटतो. त्याच्याबद्दल तुला काय वाटतंय? आणि कर्णधारपदी असताना तुला आता काय वाटतंय? काय भावना आहेत या स्पर्धेबाबत तरी बोलशील का? स्पर्धेचे आयोजन चांगलं आहे, 1 नंबर आहे. थँक्यू. दोन्ही करता थोडेसे बोलले नाहीयेत कारण गेम करून दाखवायचं आहे. आणि त्यानंतर जाऊया राष्ट्रगीताकडे. सर्वांनी जाग्यावरती उभे राहायचे. जे प्रेक्षक युट्यूब वरती पाहत आहेत त्यांना देखील विनंती करेन, आणि जे प्रेक्षक आमच्याबरोबर जोडले गेले त्या क्रीडांगणावरती त्या सर्व प्रेक्षक वर्गांना देखील विनंती करेन, आपण राष्ट्रगीतासाठी सावधान पोझिशन मध्ये उभे राहा. परेड सावधान. भारत माता की. हॅलो, आदिष्टी बॉईज आणि प्रथमेश वॉटर स्पोर्ट तेच्या आपल्या समोर जो गेट आहे तिथे दोन्ही संघांनी लाईनअप करून घ्यायचंय आणि गेटच्या इथून एंट्री करायची आहे. लाईनअप मध्ये पंच समोर असतील समच्या, त्यांच्या पाठून लाईनअप करायचंय. हॅलो, आर्यन माने. हॅलो, थँक्यू डीजे. दोन्ही संघांनी नोंद घ्या.
सामना हा 6 षटकांचा असेल. पहिलं षटक हे पॉवर प्लेचं असेल, दुसरं षटक गोल्डन असेल आणि बाकी 4 षटक ही रेग्युलर. त्याच्यामध्ये फलंदाज एक बॅटिंग पॉवर प्ले घेऊ शकतो, याची आपण नोंद घ्या. आणि 4 गोलंदाज आपल्याला प्रेस वापरायचे असेल, याची नोंद घ्या. 4 मध्ये 2 गोलंदाज आहेत, ते 2-2 षटक हाताळले जातील, याची आपण नोंद घ्या. सामना 6 षटकांचा राहील, दोन्ही संघाने याची नोंद घ्या. हॅलो, दोन्ही पंच दोन्ही संघांना लाईनअप मध्ये घेऊन मैदानामध्ये दाखल व्हायचंय. चंडिका मित्रमंडळ गणपतीपुळे मानेवाडी आयोजित गणपतीपुळे प्रीमियर लीग पर्व 6व्यातील पहिला सेमीफायनल सामना इथे खेळताना दिसेल. आदिष्टी बॉईज रत्नागिरी वर्सेस प्रथमेश वॉटर स्पोर्ट वरवडे. पहिला सेमीफायनल सामना नाणेफेकीचा कौल झाल्यानंतर दोन्ही संघ मैदानामध्ये दाखल होताना दिसत आहेत. नाणेफेक झाल्यानंतर प्रथमतः शुभेच्छा देऊया. जाऊया त्वरित सामन्याच्या दिशेने. आपण पाहतोय चंडिका मित्रमंडळ गणपतीपुळे मानेवाडी आयोजित JPL यानी की गणपती प्रीमियर लीग मानाची आणि सन्मानाची ट्रॉफी 6व आणि 6व्या पर्वातील आजच्या स्पर्धेचा महत्वाचा दिवस. अंतिम मेगा फायनल आपल्याला आजच्या रजनीमध्ये पाहायला भेटणार. आणि त्यांच्या विरुद्ध असेल आदिष्टी बॉईज रत्नागिरी आणि प्रथमेश वॉटर
वरवडे. थँक्यू डीजे. थँक्यू डीजे. आणि आजच्या रजनीमध्ये खेळणारे चारही संघ विनंती करतो, लास्ट पुकार देणार तुमच्यासाठी. इथून कोणताही टायमिंग सांगितला जाणार आहे. आपला अतिरिक्त खेळाडू जिथपर्यंत सामने संपत नाही, मेगा फायनल होत नाहीये, लागेल याची आपण नोंद घ्या. आणि निर्णायक जी 6 षटकं आहेत ते 20 मिनिटांच्या कालावधीमध्ये संपवायचे असेल दोन्ही संघ. आणि आजच्या रजनीमध्ये खेळणारे अजून 2 संघ यांनी नोंद घ्या. एक इनिंग संपवण्यासाठी तुमच्याकडे 20 मिनिटांचा कालावधी दिला जाणार आहे. हॅलो, आपण पाहतोय श्री चंडिका मित्रमंडळ मानेवाडी आयोजित गणपतीपुळे प्रीमियर लीग पर्व 6 आणि 6व्या पर्वातील आजचा अंतिम दिवस. अंतिम दिवसातला हा सुरू होणारा सामना प्रथमेश वॉटर स्पोर्ट्स आणि आदिष्टी बॉईज या ठिकाणी नाणेफेकीचा कौल जिंकल्यानंतर प्रथमेश वॉटर स्पोर्ट्स संघाने प्रथम फलंदाजी स्वीकारले. सलामीवीर जोडी मैदानात दाखल झाले निखिल सुरे आणि राज तोडणकर. पाहूया इकडे आदिष्टी बॉईज संघाकडून पहिलं षटक हाताळण्यासाठी कोणता गोलंदाज येतोय. पहिलं षटक पॉवर प्लेचं षटक. अंतिम दिवसासाठी अनेक रसिक प्रेक्षक इथे उपस्थित होत आहे, त्यांचं देखील आयोजकांच्या वतीनं सहर्ष स्वागत करतोय. त्याचबरोबर यूट्यूब लाईव्हच्या माध्यमातून जे रसिक प्रेक्षक घरी बसून ही स्पर्धा बघतय त्यांचे देखील आयोजकांच्या वतीने सहर्ष स्वागत करतोय. एक मिनिट विनंती असेल, वाहनधारक आपली वाहनं पार्किंग एरियामध्ये आपण पार्क करा. क्रीडांगणाच्या उजव्या साईडला वाहन, 2 व्हीलर वाहन आपली लागली पाहिजेत. आणि प्राचीन कोकण एरिया आहे तिथे 4 व्हीलर वाहनं पार्क केली जातील याची आपण नोंद घ्या. अन्यथा कमिटीकडून योग्य ती कारवाई केली जाईल याची आपण नोंद घ्या. या ठिकाणी निखिल सुरे स्ट्राईकला, नॉन स्ट्राईकला राज तोडणकर. पहिलं षटक हाताळतोय ईशांत. विशाल पंचांच्या उजव्या बाजूने गोलंदाजीला सुरुवात करेल. पाहूया पहिल्या पॉवर प्ले षटकाचा खेळ. इथे किती धावांचा मनोरा रचला जाईल. निखिल सुरे पहिला चेंडू इथे हवेमध्ये पाहायला मिळतोय. नोचा इशारा पंचांकडून येतोय. अतिरिक्त धावसंख्येने धावसंख्येचा श्री गणेशा केला जातोय. पाहूया विशाल पुन्हा एकदा गोलंदाजी मार्क वरून निखिल साठी पुढचा चेंडू घेऊन. पाहूया फुल टॉस चेंडू दिला गेलाय, चेंडू पाठवला गेलाय. इथे नोचा इशारा येतोय. नो +4 म्हणजे 5 धावा. आता मात्र गोलंदाज कुठेतरी सुरुवातीपासूनच चुकताना दिसतोय आणि ही चूक आपल्याला महागडी ठरू शकते, कारण इथे अनेक अशा धावा उभारल्या जाऊ शकतात. त्या धावा रोखायच्या असतील तर येणाऱ्या चेंडूवरती समोरच्या फलंदाजाला रोखून धरावं लागेल. पाहूया पुन्हा एकदा गोलंदाजी मार्क वरून इथे विशाल आणि निखिलच्या बॅटमधून येतोय आणखीन एक खणखणीत GPL चौकार. अतिशय सुंदर अशी धावसंख्या उभारली जाते. सुरुवातीपासूनच आक्रमकता इथे घेतली गेले आणि काल या ठिकाणी आपण खेळ पाहत असताना प्रथमेश वॉटर स्पोर्ट्स संघ सगळे सामने या ठिकाणी प्रथम फलंदाजी स्वीकारले आणि सुंदर असा खेळ करत पुढच्या सामन्यासाठी पात्र ठरलेत. आणि पाहूया पुढच्या चेंडूचा खेळ. पुन्हा एकदा निखिलसाठी पुढचा चेंडू. हा चेंडू देखील जातोय सीमारेषा पार. येतोय आणखीन एक चौकार. इथे मात्र धावसंख्येमध्ये बदल घडताना दिसतोय. धावसंख्या 14 वरती. पाहूया पुढच्या चेंडूचा खेळ. पुन्हा एकदा निखिल आणि हा चेंडू मात्र पंचांनी वाईडचा इशारा दिलाय. अतिरिक्त एक धावसंख्येशी जोडली जाईल.
अतिरिक्त चेंडू इथे गोलंदाजाला रोखणं गरजेचं आहे. पाहूया पुढचा चेंडू विशालचा. पुन्हा एकदा येतोय वाईटचा इशारा. इथे मात्र दिशाहीन गोलंदाजी, दिशा चुकली गोलंदाजाची आणि वारंवार इथे खराब चेंडू हाताळतोय. समोरच्या संघाला अतिरिक्त स्वरूपात धावा देतोय आणि त्याचा फायदा प्रथमेश वॉटर स्पोर्ट्स संघाला होताना दिसतोय. पुन्हा एकदा फलंदाजीसाठी निखिल. पाहूया येणाऱ्या चेंडूवरती चौकार येतोय की गोलंदाज त्याला रोखून धरतोय आणि हा हटके फटके सुंदर फटका खेळला होता. तितकंच सुंदर असं क्षेत्ररक्षण देखील पाहायला मिळतंय. निर्धाव चेंडू या वेळेला आपण पाहतोय. हा चेंडू निर्धाव सोडवल्यानंतर पुन्हा एकदा विशाल गोलंदाजी मार्कवरून समोरचा हा चेंडू मात्र पुन्हा पाठवला जातोय चौकाराच्या दिशेने. निखिलच्या माध्यमातून आक्रमक अशी खेळी पाहायला मिळते. अजूनही इथे पंच इशारा देत आहेत फलंदाजाला किती चेंडू शिल्लक आहेत आणि त्या चेंडूंवरती आणखीन धावा उभारण्याची सुवर्ण संधी ही निखिल समोर असेल. पाहूया या संधीचं सोनं करेल का निखिल सुरे उर्फ निकू या नावाने प्रसिद्ध असलेला हा फलंदाज पुन्हा एकदा येतोय. हटके फटके आणखीन एक दणदणीत चौकार. या चौकारानिशी आता मात्र धावसंख्या पोहोचले 24 वरती. अतिशय सुंदर असा खेळ. इथे पॉवर प्लेचं षटक आहे. विशाल याला मात्र चांगल्या पद्धतीने झोडपून काढलंय. अतिशय महागडं असं षटक ठरण्याची दाट शक्यता आहे आणि त्यानंतर पुन्हा एकदा येतोय खणखणीत चौकार. पहिल्या षटकाची इथे सांगत होते आणि धावसंख्या झाली ती बिनबाद 28 धावा. हॅलो धन्यवाद डीजे धन्यवाद. या ठिकाणी जाऊया आता आपण गोल्डन षटकाच्या दिशेने. गोल्डन षटक हाताळण्यासाठी येतोय मोहीन काझी आणि समोर असेल तो राज तोडणकर. एका साईडला फलंदाज आक्रमक आहे तर दुसऱ्या साईडला गोलंदाज. पाहूया कोण कुणाला पडतंय भारी. या गणपतीपुळ्याच्या मैदानावरती सामना रंगलाय अतितटीचा. इथे आदिष्टी बॉयज वर्सेस प्रथमेश वॉटर स्पोर्ट्स. दुसरं षटक घेऊन गोलंदाज आणि ते पहिला चेंडू वाईट स्वरूपातला +1 अशा 2 धावा मिळत आहेत. 2 धावा. पहिला चेंडू गोलंदाजाने खराब चेंडू हाताळलाय त्यावरती 1 एक्स्ट्रा धाव आले म्हणजे 2 धावांची भर हा चेंडू देऊन जातोय. थोडस क्षेत्ररक्षणामध्ये बदल केला जातोय. एकूण 4 धावा इथे नोंदवल्या जातील आणि त्या दरम्यान येतोय आणखीन एक नो +4 एकूण 5 धावा. 5 म्हणजेच काय तर 10 धावा इथे नोंदवल्या जात आहेत. कारण गोल्डन षटक आहे. याच षटकामध्ये फलंदाजाला एक सुवर्ण संधी असते. पाहूया मोहीनचा पुढचा चेंडू. इथे वाईटचा इशारा येतोय. पुन्हा अतिरिक्त 1 धाव खर्च केल्यानंतर इथे 2 धावांची भर देऊन जातोय हा चेंडू. कुठेतरी दिशा चुकते गोलंदाजाची आदिष्टी बॉयज संघाकडून आणि हा चेंडू मात्र सुंदर चेंडू हाताळला गेलाय. चेंडू जाईल 2 धावांसाठी. एकूण 4 धावा इथे ग्राह्य धरल्या जातील. गोल्डन षटक हाताळतोय मोहीन काझी आणि त्यावरती आक्रमकता दाखवली जाते राज याच्याकडून. अतिशय सुंदर अशी धावसंख्या उभारण्याचा विचार मनामध्ये आहे आणि त्या दरम्यान इथे मात्र पाहूया विकेट पाहायला मिळते आणि 5 धावा इथे आता मात्र मायनस मध्ये जाताना दिसतील ते प्रथमेश वॉटर स्पोर्ट्स संघाच्या. कारण गोल्डन षटकाचा खेळ चालू आहे त्याच्यामध्ये जो नियम आहे त्या नियमाचं पालन इथे केले जाणार आहे. हॅलो धन्यवाद डीजे. धावसंख्या आपण पाहतो इथे नोंदवली गेली ती 43 धावा आणि त्यानंतर मैदानात दाखल होतोय तो श्रेयस मांजरेकर. याने देखील कालच्या दिवसामध्ये अतिशय सुंदर असा खेळ आपल्या संघासाठी केलाय. तोच श्रेयस मांजरेकर इथे 1 डाऊनच्या स्वरूपात दाखल झालाय. पाहूया मोहीन काझीचा पहिला चेंडू कशा पद्धतीने खेळतोय. पहिला चेंडू इथे
निर्धाव स्वरूपामध्ये जाताना दिसतोय. त्यानंतर पाहूया येणाऱ्या चेंडूवरती किती धावांचं भर देतोय हा फलंदाज आणि हा चेंडू मात्र पाठवला जातोय चौकाराच्या दिशेने. आता मात्र श्रेयसच्या बॅटमधून आलेला हा पहिला चौकार. पाहूया असे किती चौकार त्याच्या बॅटमधून आपण पाहणार आहोत. त्या दरम्यान सुंदर असं क्षेत्ररक्षण घडतंय. इथे मात्र आणखीन एक चेंडू निर्धाव स्वरूपामध्ये येताना दिसतोय. पाहूया पुढचा चेंडू इथे श्रेयससाठी आणि हा चेंडू टॅप करण्याचा प्रयत्न. इथे मात्र गोलंदाज स्वतः क्षेत्ररक्षण करतोय. गोल्डन षटक इथे समाप्त होतोय. एकूण धावसंख्या पोहोचले 51 धावा. 5 मायनस करून हॅलो धन्यवाद डीजे. या ठिकाणी आज आपण साऊंड ऐकतो. लंबोदर साऊंड गणपतीपुळे तुषारजी माने यांच्या माध्यमातून इथे साऊंड व्यवस्था दिली गेली. त्यांचे देखील मनपूर्वक असे आभार. आपण जाऊया तिसऱ्या षटकाच्या दिशेने. इथे निखिल सारंग दाखल होतोय गोलंदाजी मार्क वरती. समोर आहे तो पुन्हा एकदा चौकार असा बादशाह निखिल सुरे. पाहूया तिसऱ्या षटकाचा पहिला चेंडू. इथे मात्र ग्राउंड शॉट आपण पाहतोय. सुंदर क्षेत्ररक्षण अमोल कळबटे याच्या माध्यमातून इथे क्षेत्ररक्षण केलं जातंय. पहिला चेंडू निर्धाव स्वरूपातला. त्यानंतर पाहूया पुढच्या चेंडूवरती किती धावांचं योगदान देतोय आणि हा चेंडू मात्र डेड स्वरूपातला डिक्लेअर केला जातोय. पाहूया या षटका दरम्यान किती धावा उभारल्या जातील निखिलच्या माध्यमातून. आणि हा चेंडू मात्र सुंदर चेंडू होता परंतु पंचांनी ते व्हाईटचा इशारा दिलाय. अतिरिक्त एक धाव पुन्हा एकदा धावसंख्येमध्ये जोडली जाते. अतिरिक्त धावांची भर वारंवार दिली आणि आता मात्र चुकलाय. इथे फलंदाजाला वाटलं होतं की व्हाईट स्वरूपातला चेंडू असेल परंतु चेंडू लेग स्टिक वरती येऊन आदळलाय आणि निखिल याचा खेळ संपवलाय. आणखीन एक विकेट पाहायला मिळते. हॅलो धन्यवाद. या ठिकाणी नवीन फलंदाज दाखल होतोय सूरज. अनुज आलाय. 2 विकेट गेल्यानंतर धाव संख्या 52 वरती आहे. त्यानंतर पाहूया निखिलचा पुढचा चेंडू. इथे मात्र सुंदर चेंडू हाताळला जातोय. यष्ट्यांच्या मागे देखील अचूक कामगिरी यष्टीरक्षकाकडून होताना दिसते. आता मात्र या षटका दरम्यान फलंदाजीवरती दबाव टाकण्याचा प्रयत्न केला गेलाय आणि पुन्हा एकदा सुंदर क्षेत्ररक्षण. पूर्णपणे दबावामध्ये हे षटक चाललेलं आहे. गोलंदाजीच्या मार्कवरून निखिल सारंग याच्याकडून अतिशय सुंदर षटक हाताळलं गेलंय आणि हा चेंडू मात्र 2 धावांसाठी मैदानाच्या बाहेर जाईल. 2 धावांची भर दिली जाते. पाहूया या षटकाच्या समाप्तीनंतर एकूण धावसंख्या किती वरती पोहोचते. पाहूया निखिलचा पुढचा चेंडू स्वैर मारा होतोय. इथे पंचांचा इशारा वाईट. अतिरिक्त धावा वारंवार दिल्या जातात परंतु त्यातूनच एक असा चेंडू हाताळला जातोय की तिथे फलंदाज बाद होताना दिसतोय. त्या दरम्यान षटक समाप्ती होते. 3 षटका अखेर धावसंख्या होईल 2 बाद 55 धावा.
55. धन्यवाद डीजे. या ठिकाणी 3 षटकांचा खेळ संपलाय. धावसंख्या 55 वरती पोहोचले. 4थ्या षटकाला प्रारंभ होतोय. पुन्हा एकदा आपण गोलंदाजी मार्क वरती पाहणार आहोत मोहीन काझी याला आणि समोर असेल तो श्रेयस मांजरेकर. पाहूया 4थ्या षटकाचा खेळ. या ठिकाणी लेट पण थेट जे रसिक प्रेक्षक पुन्हा एकदा या स्पर्धेदरम्यान जोडलं जातंय त्यांचं देखील आयोजकांच्या वतीनं सहर्ष पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतोय. या ठिकाणी जाऊया सामन्याच्या दिशेने. पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात होते. 4थं षटक मोहीन काझी. पंचांच्या उजव्या बाजूने मारा करेल. समोर आहे तो श्रेयस मांजरेकर. मूर्ती लहान पण करून दाखवतो का कीर्ती महान. आणि इथे मात्र पहिला चेंडू सोयर मारा. वाईटचा इशारा येतोय. पहिला चेंडू खराब चेंडू हाताळलाय. अतिरिक्त एका धावेची भर दिले मोहीन काझी. पुढचा चेंडू घेऊन इथे मात्र फटका सजवला जातोय. सुंदर असं क्षेत्ररक्षण देखील घडतंय. हा चेंडू डॉट स्वरूपातला आपण पाहतोय. त्यानंतर येणाऱ्या चेंडूवरती मोठा चौकार मोठा फटका बसेल का. आणि त्या दरम्यान निखिल सारंग याच्याकडून क्षेत्ररक्षण घडतंय. आता मात्र डॉट चेंडू वारंवार येताना दिसत आहेत. फलंदाजाकडून बॅट चेंज केली जाते आणि त्यानंतर पाहूया बॅट बदल केल्यानंतर याच्या फलंदाजीमध्ये बदल आपल्याला जाणवेल का हे येणाऱ्या चेंडूवरती नक्कीच तरी पाहायला मिळणार आहे. श्रेयस पुन्हा एकदा फलंदाजीसाठी सज्ज आहे. मोहीन काझी पुढचा चेंडू पाहूया कशा पद्धतीने टाकतोय आणि ते मात्र हा चेंडू जातोय 2 धावांच्या जाहीर क्षेत्रामध्ये. 2 धावांनी पुन्हा एकदा धावसंख्या पुढे सरकले आणि ते मात्र हा चेंडू वाईट स्वरूपातला. असाच एखादा चेंडू आपला घात देखील करू शकतो. ज्या पद्धतीने निखू बाद झाला त्याच पद्धतीने इथे पुन्हा एकदा वाईटचा इशारा. आता मात्र मोहीन काझी याची दिशा कुठेतरी चुकले आणि ही चुकलेली दिशा आपल्याला सुस्थितीमध्ये आणावी लागेल. कारण वारंवार वाईट चेंडू हाताळल्यानंतर धावसंख्या पोहोचले 60 धावा. वरती धावसंख्या पोहोचले. जर प्रथमेश वॉटर स्पोर्ट्स या संघाला इथे विजयाचा थाट उभा करायचा असेल तर नक्कीच तगडं असं आव्हान उभं करावं लागेल. आणि हा चेंडू मात्र रोखून धरला जातोय. इथे मात्र हा देखील चेंडू निर्धाव स्वरूपातला सुटतोय. आता मात्र श्रेयस मांजरेकर कुठेतरी फलंदाजीमध्ये कमी पडताना दिसतोय. येणाऱ्या पुढच्या चेंडूवरती येईल का चौकार. परंतु इथे चेंडू आपण पाहतोय वाईट स्वरूपातला. अतिरिक्त 1 धाव पुन्हा एकदा जोडली जाते आणि त्यानंतर सुंदर फटका सजवला गेलाय. चेंडू जाईल 2 धावांसाठी. मित्रांनो या 2 धावा देखील महत्वाच्या आहे कारण धावसंख्येचा मनोरा रचत असताना 1 2 4 या ज्या धावा आहेत ह्या महत्वाच्या आहेत. परंतु येणाऱ्या चेंडूवरती प्रयत्न करणं हे गरजेचं असतं. प्रयत्नार्थी परमेश्वर असं का म्हटलं जातं. आणि त्या दरम्यान इथे मात्र बॉक्स आउट होताना दिसेल तो श्रेयस मांजरेकर. आणखीन एक धक्का बसेल. धावसंख्या असेल 63 धावा. हॅलो हॅलो हॅलो. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. जाऊया 5व्या षटकाच्या दिशेने. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्क वरती दाखल होतोय निखिल सारंग आणि समोर असेल तो
आणि ते पहिल्या चेंडूवरती हल्ला बॉल चढवला गेला, येतोय सुंदर असा चौकार. पहिल्या चेंडूवरती चौकार लगवला या फलंदाजाने. त्यानंतर चेंडू इथे एक चोरटी धाव घेत असताना थ्रो चुकलाय. म्हणजेच काय तर 1+1 अशा 2 धावा इथे ग्राह्य धरल्या जातील. आणि आता मात्र स्ट्राईक वरती दाखल होईल तो निरंजन. नीरू या शॉर्ट फॉर्म नावाने ज्याला ओळखलं जातो तो निरंजन. धावसंख्या झाली 69 धावा. 69 वरती धावसंख्या पोहोचले. पाहूया नीरू कशा पद्धतीने फटका खेळतोय. सुंदर असा येतोय आणखीन एक चौकार. नीरूच्या बॅटमधून आलेला हा पहिला चौकार. या चौकाराने पुन्हा एकदा धावसंख्येचं गणित बदलतंय. 5व्या षटकाचा खेळ चालू आहे. पाहूया किती धावांचं तगडं आव्हान उभं करेल प्रथमेश वॉटर स्पोर्ट्स. आणि त्यानंतर पुन्हा एकदा खणखणी दणदणी चौक. शॉर्ट रन. इथे लॉबी पंचांकडून इशारा येतोय की शॉर्ट रन, कोणती धाव मिळणार नाही. चूक घडली, त्या चुकीला माफी नाही. इथे मात्र 4 धावा ग्राह्य धरल्या जात नाहीत कारण शॉर्ट रन आहे. पुन्हा एकदा जाऊया पुढच्या चेंडूच्या दिशेने. निखिल पुढचा चेंडू घेऊन नीरूसाठी. निखिल आणि नीरू असं चाललेलं हे समीकरण. पाहूया येणाऱ्या चेंडूवरती पुन्हा एकदा घाणाघात फटका खेळेल का नीरू. आणि इथे मात्र सुंदर फटका खेळला गेला. येतोय चौकार चौकार चौकार. पहिला फटका खेळला होता परंतु लॉबीला टच होता, पण त्यानंतर देखील त्याने स्वतःचं अस्तित्व इथे सिद्ध करून दाखवलंय की मी चौकार मारू शकतो. आणि इथे मात्र सुंदर क्षेत्ररक्षण घडतंय मोहीन काझी याच्या माध्यमातून. आणि 5व्या षटकाची समाप्ती झाल्यानंतर धावसंख्या पोहोचले 77 धावा. हॅलो, लवकरात लवकर क्षेत्ररक्षण सजवून घ्या. धन्यवाद डीजे. जाऊया शेवटच्या कर्णधार असेल आदिष्टी बॉईज संघाचा हर्ष. पंचांच्या डाव्या बाजूने गोलंदाजी अमोल कळंबडे. या चोरटी धाव देखील घेतली जात. शॉर्ट रन. इथे पुन्हा एकदा लॉबी टच झालाय. फलंदाज वारंवार इथे आपल्याला सूचना दिली जाते, त्या सूचनेचं पालन करणं गरजेचं आहे. आणि इथे आता स्ट्राईक वरती निरंजन. नॉन स्ट्राईकला येतो अनुज. पुन्हा एकदा क्षेत्ररक्षण सजवलं जाईल आदिष्टी बॉईज या संघाच्या माध्यमातून. पाहूया हर्ष पुढचा चेंडू घेऊन नीरू साठी. पाहूया येणाऱ्या चेंडूवरती नीरू कशा पद्धतीने सामोरा जातोय. नक्कीच जरी अपेक्षा असेल ती चौकाराची, आणि इथे अपेक्षा पूर्ण केली जाते. येतोय खणखणीत खणखणीत चौकार.
शेवटचं षटक आहे म्हणजेच हाणामारीचं षटक आहे आणि याच षटकामध्ये आपल्याला धावा जास्त जमवणं गरजेचं आहे. पाहूया पुढचा चेंडू पुन्हा एकदा हटके पटके येतोय आणखी एक चौकार. पहिला चेंडू टॅप स्वरूपातला चौकार, त्यानंतर इथे गॅप शोध नंतर काही कानमंत्र दिला जातोय. धाव संख्या पोहोचली ती 85 धावा. या ठिकाणी धाव संख्या 85 वरती पोहोचले. नीरू पुन्हा एकदा या हर्ष पुढचा चेंडू घेऊन कशा पद्धतीने नीरूला खेळवण्याचा प्रयत्न करतोय आणि इथे मात्र चेंडू येतोय 2 धावांच्या दिशेने. या 2 धावा पुन्हा एकदा धावसंख्या वाढवण्यासाठी महत्वाच्या ठरतायत. पाहूया पुढचा चेंडू पुन्हा एकदा हर्षचा आणि इथे मात्र त्रिफळाचीत केलं गेलंय. दांडी गुल केली जाते. अतिशय भेदक असा मारा हर्षच्या माध्यमातून आपण पाहतोय आणि आणखीन एक विकेट प्रथमेश वॉटर स्पोर्ट संघाची एक धावसंख्या असेल
नंतरचा चेंडू मोठा फटका आर्या पार तरी पार पार केला जातो चेंडू 4 धाब्यांसाठी मोहीन काझी इज ऑन फायर ऑन फायर इथे मोहीन काझी झालाय. नंतरच्या चेंडूवरती हलका तरी खेळण्याचा प्रयत्न इथे केला जात होता. योगेशजी माने आणि योगेशजी सुर्वे सर या क्रीडांगणाच्या दिशेने थोड्याच वेळात आगमन केलं जाईल. ते उपस्थित झाले देते तर सर तुमच्या सरचे स्वागत असेल. त्यानंतर मोठा जेल सुटलाय कहाणीमध्ये ट्विस्ट नक्की आला असता पण जेल इथे सुटला जातोय. एक हुकमाचा एका मोहीन काझी जीवदान मिळालंय आणि मोहीन काझीला जीवदान म्हणजेच काय इथे खूप महत्वाचं ठरणार आहे. योगेशजी माने सर असतील त्यानंतर योगेशजी सुरबाई सर 1-2 जिवलक मित्रांची 7 मित्रांची ते दोघेही थोड्याच वेळात आपल्या मुख्य व्यासपीठावरती जोडले जाणार. सर आपण इथे आलायत आम्हाला समजलंय. नंतर त्या चेंडूवरती पंचांचा सिग्नल दिला जातोय. येतोय इथे व्हाईट बॉलचा सिग्नल. येणार कहाणीमध्ये ट्विस्ट येणार सामन्यामध्ये रेड लॉन्च कारण सामना आहे भला मोठा शांतता भन्नाट शांतता सांगून जाते क्रीडांगणावरती. नंतर त्या चेंडूवरती अपील इथे केलं जात आहे. अपील आहे अपील पंचांकडे दाद मागितली जाणार का ह्याच्यावरती उत्तर येणार पंचांचं काय डिसिजन पेंडिंग आहे. पंच चर्चा करतील त्यानंतर जाऊया. आपण पाहतोय आपल्या मुख्य दारापासून या स्पर्धेसाठी ज्यांनी एक मोठाच कार्य केलंय ते आपल्या आदरणीय सन्माननीय व्यासपीठाच्या दिशेने दाखल होत आहेत. व्यासपीठावरती जे खेळाडू बसलेत त्यांना विनंती करेन आपण व्यासपीठ खाली करा. खेळाडू वर्ग योगेश माने आणि योगेशजी सुर्वे सर या क्रीडांगणाच्या दिशेने आपण वाटचाल करताना पाहतोय. वेलकम सर सरचं स्वागत आहे या गणपती प्रीमियर लीग म्हटलं. डिक्लेअर मधली एक धाव इथे दिली जाणार आहे म्हणजेच काय धावसंख्या 1च्या मदतीने पुढे सरकेल. टीमची टोटल धावसंख्या स्कोर का रीजर वरती तब्बल 10 पोहोचली आहे. 15 या धावसंख्येवरती पुण्यात यार मीडियम पेसर श्रेयस मांजरेकर कशा प्रकारची गोलंदाजी करतोय. व्यासपीठ दिलंय अतिथी मान्यवरांची उपस्थिती लागली आहे. नंतर त्या चेंडू यावेळी पुढे एकदा चेंडू चालला असेल डिक्लेअर क्षेत्रामध्ये एका धावेसाठी षटक 1चा खेळ इथे समाप्त होतोय. टीमची टोटल धावसंख्या स्कोर कार्ड वरती तब्बल पोहोचली आहे 16 या धावसंख्येवरती. थँक्यू विजय. आदरणीय गणपती ग्रामपंचायत सरपंच कल्पनाताई पके मॅडम आपल्याला विनंती करेन आपण खेड्यांगडच्या दिशेने या. मंचावरती स्थानपन्न होण्याची विनंती करेन मॅडम. जाऊया पहिल्या षटकाचा खेळ इथे समाप्त होतोय. टीमची टोटल धावसंख्या स्कोर कार्ड वरती मोजली गेली आहे 16. इथे विजयाचा 16 कोड करणार गोलंदाजी मार करून मॅन फ्रॉम दिवाला बिलॉंग करणारा अक्षय गुरव उर्फ पांडा या नावाने ओळखला जातो. दिवा गावातून स्पर्धा खेळण्यासाठी इथे दाखल झालाय. दिवा एक्सप्रेस म्हणून राहिलेली या रत्नागिरी तालुका आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये त्याची ओळख आहे. तो अक्षय गुरव गत वर्षीचा बेस्ट गोलंदाज. समोर आहे शांत असणारा निशांत मॅन फ्रॉम खेडशीला बिलॉंग करणारा अनेक पर्व गाजवले आहेत. तो यावेळी काय करतो या खेळांमध्ये कशा प्रकारे बहरदार खेळ करेल. गोल्डन शतक आहे जितक्या बनवणार तितक्या दुप्पट केलेला आहे. एकाच्या 2 दोनाच्या 4 इथे केले जाणार आहेत. पहिल्या चेंडूवरती चेंडू यावेळी चालला असेल एका धावेसाठी 1+1 टोटल मिळतील. इथे गोल्डन मधल्या 2 धाबा इथे मिळत आहेत. या 2 धाबा इथे मिळतील आणि या 2च्या मदतीने टीमची टोटल धावसंख्या स्कोर कार्ड रीजन वरती तब्बल पोहोचली आहे 18 या धावसंख्येवरती. भारताकडून खेळणारा रन मशीन म्हणून ज्याला ओळखला जातो विराट कोहली याच्या पाठीवरती असणारा अंकांचा खेळ या आपण स्कोर कार्ड वरती तब्बल पाहतोय 18 या धावसंख्येवरती. गोल्डन शतक आहे जितक्या धावा बनवणार तितक्या दुप्पट केल्या जाणार आहेत. पुढे त्यार मीडियम पेसर अक्षय गुरव बॅक ऑफ हँडची गोलंदाजी इथे चालली आहे. नंतर त्या चेंडू पुढे एकदा पायावरती धाव नादवतोय. येतोय इथे निर्धाव चेंडू कोणत्याही धाव मिळत नाहीये. येतोय प्रत्येक डॉट बॉल कहाणीमध्ये ट्विस्ट सामन्यामध्ये येणार रोमांच. स्वतःचं कौतुक कधीच गावाला सांगत बसायचं नाहीये. आपण काय आहोत हे काय करू शकतो हे वेळ आल्यावर दाखवून द्यायचंय. अक्षय गुरवने चांगलं ओळखलंय पारलंय आणि त्यानंतर टाकलेला चेंडू एका धावेसाठी असेल. धावसंख्या 20 अंकांवरती धाव पोहोचली असेल. पुण्यात एकदा निशांत थोडासा इथे शांत राहिला असेल पण शांत बसून चालणार नाहीये. योग्य त्या टप्प्यात आता कार्यक्रम करण्याची खरी तर वेळ आली आहे.
कारण सेमीफायनलचा इथून जर हरलात तर नक्कीच अंतिम फेरीमध्ये म्हणजे मेगा फायनल मध्ये आपण प्रवेश करू शकतो. नंतरचा चेंडू पंचांनी नो बॉलचा इशारा इथे दिला जातोय. कहाणीमध्ये ट्विस्ट, सामन्यामध्ये येते रोमांच. पंचाचा नो बॉलचा इशारा आहे. गोल्डन शतक आहे. एकाच्या 2 होणार, 2च्या 4 होणार, 4च्या 8 होणार आणि 8च्या 5 मायनस देखील होणार आहेत. ही गोल्डन शतकाची खासियत आहे. पण तिथे अक्षय गुरव काय रणनीती आखेल, कोणता फटका येणार चेंडूवरती इथे चॉईस केलं जाणार आहे. निशाणी आम्ही पाहायचंय. फटका लाजवाब होता पण प्रॉपर टायमिंग जुळत नाहीये. चेंडू मैदानामध्ये फॉर्थ मध्ये क्षेत्ररक्षण, तिथे येतोय डॉट बॉल. गोल्डन शतका मागे धावा येणं गरजेचं आहे. येत नाहीये. मोहीन कान मंत्र देऊन गेलाय. कान मंत्र ठरेल का इथे सरस. नंतरच्या चेंडूवरती काय फटका आहे, अप्रतिम आहे, सुंदर फटका. हेस्टकर बोललाय बाहेर चेंडू चाललाय 2 धाव्यांसाठी. या 2च्या मदतीने टोटल मिळतील बोनस मधल्या 2, 4 धावा येतात. या 4च्या मदतीने 24 ही धावसंख्या स्कोर 26 ही धावसंख्या स्कोर कारवरती उभारली जाते. धावसंख्या 26-26 पुणे यार. नंतरच्या चेंडूवरती मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, क्षेत्ररक्षक तिथे चुकला, मुकला 2+2 टोटल 4 धावा या चेंडूवरती येत आहेत. षटक संपल्याचा इशारा येतोय. धावसंख्या टीमची टोटल 30 अंकांवरती जाऊन पोहोचली असेल. 24 चेंडू आणि सामना जिंकण्यासाठी 58 रनची गरज आहे. 24 चेंडू 58 रनची आवश्यकता. थँक्यू डीजे. धावसंख्या टीमची टोटल स्कोर कारवरती 2 षटकांच्या समाप्ती अंतर 30. 24 चेंडू आणि 58 धावांची आवश्यकता आहे. उलट्या गणिताचा खेळ हा खेळांगणामध्ये रंगलाय. वजाबाकीचा खेळ आता खेळांगणामध्ये रंगलाय. कोण जिंकणार, कोण हारणार, थोड्याच वेळात निकाल इथे जाहीर केला जाणार आहे. गोलंदाजी मार करून आपण पाहतोय. गोलंदाज पुन्हा एकदा श्रेयस मांजरेकर. आयकॉन खेळण्याची संधी प्रथमेश वॉटरफोर्ड संघाने दिली आहे. त्याच्यावरती दारमदा दाखवली जाते. नंतरच्या चेंडूवरती मोठा खेळण्या प्रयत्न, पुन्हा एकदा अपील आहे, अपील केलं जातंय. पंचांवरती नाही त्याचा भाव. पंचांचा डिसिजन कोणत्या प्रकारची हालचाल नाहीये. काय घडणार, काय बिघडणार, डिसिजन पेंडिंग. डिसिजन पेंडिंग आलाय. डिसिजन पेंडिंग. पंच येणार, चर्चा करणार. चर्चेला उदान नक्कीच येणार आहे. कोणाच्या नावाचं येणार इथे उदान. डिसिजन पेंडिंग. पंच पॅनल एकत्र आले, चर्चा केली जात आहेत आणि त्यानंतर इथे दिला जाणार आहे डिसिजन पेंडिंग. आणि त्यानंतर पंचांनी नॉट आउटचा इशारा इथे दिला जातोय आणि डिक्लेअर स्वरूपातली 1 धाव. खेळाडूंनी आपापसात चर्चा करू नये विनंती असेल. डिक्लेअर स्वरूपातली 1 धाव इथे दिली जाते आणि 1च्या मध्ये धावसंख्या 31. 31 अंकांवरती जाऊन पोहोचली असेल. कारण फायनल मध्ये जाण्याचा प्रत्येकाचा प्रयत्न असतो, प्रत्येकाला सामना जिंकायचा असतो. त्यामुळे चढावर थोडी रंगाच्या आतमध्ये येते. पुढे एकदा श्रेयस मांजरेकर गोलंदाजी मार करून इथे दाखल झाला असेल. नंतरच्या चेंडूवरती तरी उत्तर दिलंय. चेंडूला पाठवून दिलं जाते. लगा पडलाय बाहेर. मोईन बोललाय 0 फिगरचा हिरो. या चेंडूवरती दाखवून दिलं जातंय. 4 धावा इथे घेतल्या जात आहेत. 4च्या मध्ये धावसंख्या 35 अंकांवरती आहे. टप्प्याचा बॉल पुढे एकदा इथे गेलाय. इरादा पक्का दिला जाणार. 2 धाव्यांचा महामोठा धक्का. 2-2 धावा देखील इथे सरस भरत चालणार आहेत. कारण प्रत्येक चेंडूवरती धाव येणं हा क्रिकेटचा खेळ आहे. क्रिकेट म्हणजे काय मी माझ्या परिभाषेत सांगेन. चेंडू आणि फळीचा खेळ म्हणजे क्रिकेट आहे. मित्रांचा संवाद चालणं म्हणजे क्रिकेट आहे. अपयश आणि यश मिळणं म्हणजे क्रिकेटचा खेळ आहे. आणि तो क्रिकेटचा खेळ हा क्रीडांगणामध्ये रंगत चालला असेल. पुढे एकदा आदिष्टी बॉईज रत्नेर संघाचा
मोहीन कशा प्रकारे कामगिरी करतोय, प्रॉपिंग सोडून सज्ज त्याला बॅट ठोकून आभार करतोय, मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न होता, राज तिथे क्षेत्ररक्षक टटरक्स असेल, कोणत्याही प्रकारची धाप येत नाहीये, येतोय इथे निर्धाव चेंडू, विजय तर तेव्हाच होतो तुमच्या स्वप्नामध्ये जाण होतीये, पंख असून चालत नाहीये, इरादे इथे स्पष्ट करायचे, या चेंडूवरती इरादा होता पक्का, दिला जाणार आहे जीपीएलचा महामोठा धक्का, 4 धावा इथे मिळतील, या 4च्या मदतीने धावसंख्या टीमची टोटल 41 अंकांवरती दान पोहोचली असेल, 41 धावा आतापर्यंत यावेळी स्कोर कार्डवरती उभारल्या गेल्या आहेत. मोहीन काझी आपण पाहतोय अप्रतिम खेळी त्याच्या माध्यमातून केली जाते, श्रेयस मांजरेकर ऑन गोलंदाजी मार्क, पंचांच्या उजव्या हाताकडून अर्थातच अरांड विकेट केला चेंडू, या चेंडूवरती फसला असेल आणि यात नंतर काय कळले जातंय, पंचांचा सिग्नल येतोय, डिक्लेअर क्षेत्रामधली 1 धाव इथे मिळेल, 1 धाव इथे मिळते, 1च्या मध्ये धावसंख्या 42, 42 धावा, 18 चेंडू आणि 46 धावांची आवश्यकता आहे. थँक्यू डीजे. 18 चेंडू आणि सामना जिंकण्यासाठी तब्बल 46 धाब्यांची आवश्यकता असेल, 18 चेंडू आणि 46 धावा ची गरज, क्रीडांगणाच्या आतमध्ये रेंगलाय, सामना खूप भारी आहे, वातावरण तापलंय कारण दोन्ही संघ बलाढ्य आहेत, चा आणि खारी, सामना होणार लय भारी सामना नक्की दोन्ही संघांमध्ये होणार. मुख्य व्यासपीठावरती आपण पाहतोय आपले आदरणीय सन्माननीय जे प्रेक्षक आहेत त्यांना देखील विनंती केली जाईल, आपण देखील प्रेक्षकांनी आनंद घ्या, पण जाळ्यावरती आणि आमच्या कॅमेरावरती कोणताही त्रास होणार नाहीये याची आपण नोंद घ्या. जाऊया सामन्याच्या दिशेने, षटक क्रमांक इथे दाखल केला जाते, महत्वाचा षटक घेऊन येतोय अक्षय गुरव उर्फ पांडा, गोलंदाजी मार्क इथे दाखल झाला असेल, मग अशी शांत ठेवलं होतं निशानला, आता कशा प्रकारे कामगिरी करेल, पुढे एकदा ओव्हर द विकेटने पहिलाच बॉल खोदून काढण्याचा प्रयत्न होता, चेंडूला पाठवून दिला जात आहे, लय भारी सुपर हिट डुपर डुपर चौकार, सुपर डुपर इथे चौकार आला आणि त्यानंतर वारंवार क्षेत्ररक्षणामध्ये केला जातो इथे बदल, टीमची टोटल धावसंख्या धुरला या क्रीडांगणावरती उडणार, कोणाचा नावाचा जयघोष कोण करणार, शिमग्याची चाऊल कोण लावणार, निशांत थोडासा शांत राहिला होता, नंतरच्या चेंडूवरती एक बैठके शॉट डिक्लेअर, एका धावेसाठी इथे खेळला जातो, अगदी बैठके शॉट होता आणि बैठके फटका इथे पाहिला, मागच्या 2 चेंडूवरती आतापर्यंत 5 धावा इथे मिळत आहेत, पुढे एकदा निशान ऑफसाइड 4 लेग साइड 3 क्षेत्ररक्षण इथे सदरले जात आहे, पंचांचा सिग्नल येतोय, नो बॉलचा इशारा, नो बॉल, हा पंचांनी नो बॉल इथे दिला जातोय, नो बॉल दिल्यानंतर धावसंख्या 1 ने स्कोर करवरती बदलत चालली असेल, धावसंख्या 48 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचली असेल, पुण्यात यार उलट्या सुलट्या त्याची गोलंदाजी म्हणजेच काय बॅक ऑफ हँड गोलंदाजी केली जाते, गोलंदाजी मार करून आपण पाहतोय अक्षय गुरव उर्फ पांडा, काय रणनीती असेल या चेंडूवरती, नंतर त्या चेंडू अगदी लो उलटाच होता, आओ भाई आओ मुझे मारो, हा मारलाय, लॉलीपॉप इथे दिला होता तो स्वीकारला जातोय, चेंडू यावी चालला असेल 4 धाब्यांसाठी, टीमची टोटल धावसंख्या या चौकाराच्या मदतीने धावून पोहोचली असेल तब्बल 52 या धावसंख्येवरती, 52 धावा आतापर्यंत स्कोर कार्ड वरती लागल्या गेल्या आहेत, दोन्ही संघ मातबदार आहेत, मैदानामध्ये खरी तुरस आणि क्रीडांगणावरती रंगणार हा क्रिकेटचा महासोहळा, पुढे एकदा अक्षय कमबॅक करेल का, कमबॅक करण्यासाठी ओळखला जाणारा अक्षय गुरव, नंतरच्या चेंडूवरती मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, यावेळी चांगलं क्षेत्ररक्षण इथे ठरलं, बॅकअप सरस गॉड बॉल येतोय, निर्धाव चेंडू आता क्रीडांगणाच्या आतमध्ये आलाय, क्रीडांगणाच्या दिशेने पुन्हा एकदा सरस आहे, नंतरचा चेंडू शांत पद्धतीने खेळला फटका, राज तिथे ठरला दाख्याम, चेंडू चालला असेल 4 धावेसाठी, पुन्हा एकदा येतोय दणदणीत खणखणीत जीपीएल चा चौकार आणि या जीपीएल च्या चौकारानंतर धावसंख्या 56 धावा आतापर्यंत स्कोर कार्ड वरती उभारल्या गेल्या आहेत, एकदा जिंकल्याने कोणी सिकंदर होत नाहीये, एकदा हरल्याने कोणी फकीर होत नाहीये, चंद्र चंद्राच्या जागेवरती असतो, सूर्य सूर्याच्या जागेवरती असतो, वेळ मात्र दोघांची यावी लागते, दोघंही चमकण्याचं काम करतात आणि ती चमक आणि उमक आता क्रीडांगणाच्या आतमध्ये दाखवायची आहे, कोण दाखवणार वेळ, कोणाची वेळ इथे ठरणार लाभदायक, जो
या GPL पर्व 6व्याच्या पहिला फायनल संघ म्हणून ओळखला जाणार आहे, ज्याच्यासाठी केला होता टास जेणेकरून आपला शेवट गोड केला जावा. आणि कोणत्या संघाचा शेवट गोड केला जाणार आहे, पुढे एकदा निशान प्रपिंकीस वरून मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न होता. चेंडू यावेळी चालला असेल 2 धावांसाठी +9, टोटल 3 धावा या चेंडूवरती मिळत आहेत. 3 बिघाडा काम बिघाडा, 3 वरती मारली जाणार का विजयाची पिन. धावसंख्या टीमची टोटल स्कोर कार्ड वरती जाऊन पोहोचली असेल तब्बल 59 धावा. टीम मीटिंग विवर रचला जातोय, चर्चा केली जाते. प्रथमेश वॉटर संघाकडून घेतली जाणारी छोटीशी मीटिंग, कारण त्यांना माहिती आहे आयुष्यात 2 मिनिटं थांबा, आयुष्य बदलणार नाहीये, पण या सामन्याचा रिझल्ट नक्की बदलू शकतो. 3 बिघाडा काम बिघाडा आणि विजयावरती 3 वरती मारली जाणार का विजयाची पिन. नंतरच्या चेंडूवरती मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न इथे होता. सपूर्वक षटक इथे संपतोय, पंचांचं षटक संपल्याचा इशारा येतोय. टीमची टोटल धावसंख्या स्कोर कार्ड रिजन वरती तब्बल पोहोचली आहे 59 धावा. जोडलं जाऊयात तुमचं सुमधुर संगीत डीजेच्या माध्यमातून. बारा चेंडू आणि 29 धावा. थँक्यू डीजे, थँक्यू. गणेश कृपा ट्रॅव्हल्स आणि चंडिका निवास आदरणीय जी किशोरजी गुरव ज्या अंतिम फेरीमध्ये 2 संघ दाखल होणार आहेत, त्यांच्या प्रत्येक खेळाडूसाठी त्यांनी फॅन पुरस्कृत केले गेले आणि ते फॅन आपण पाहतोय. आपल्या बक्षीस जिथं आहे तिथे उपलब्ध केले जात आहेत. सुवर्ण संधी आहे, कोण ठरणार पहिला फायनलिस्टचा संघ. गोलंदाजी मार करून गोलंदाज निखिल सुरे उर्फ निको. विशाल निमरे विनंती असेल समालोचन कक्षामध्ये या. बॅटिंग पॉवर प्ले इज ऑन, म्हणजेच काय बॅटिंग पॉवर प्लेची इथे असणार आहे संधी. 2020 मधील 19वा, वन डे मधील 49वा आणि या 6 षटकांमधील हे 5वं षटक दुसऱ्या इनिंग मधलं खूप महत्वाचं ठरणार आहे. किती धावा रोखल्या जाणार आहेत, किती धावा बनवल्या जाणार या चेंडूवरती सामन्याचा रिझल्ट आणि या षटकामध्ये ठरणार कोण ठरणार टुरस, कोण ठरणार इथे पाहायचंय. गोलंदाजी मार करून निकूवरती इथे विश्वास दाखवला जातोय. निकू पुन्हा एकदा इथे सज्ज झालाय. या खेळाडूच्या दिशेने प्रत्येकदा निकू ऑन गोलंदाजी मार किया बी टाकलेला चेंडू लक्षितच्या बाहेर आहे. आला इथे दबाव, पाडावं लागेल इथे प्रभाव, कोण पाडणार विजयाचा प्रभाव. नंतरचा चेंडू पुन्हा एकदा या लेगस्टिकच्या बाहेर, लेगस्टिकच्या बाहेर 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 बाहेर. असे जर चेंडू टाकत राहिला तर सामना कुठेतरी अल्टीमध्ये कल्टी खाऊ शकतो. अतिरिक्त चेंडू इथे टाकले जात आहेत. व्हाईट बॉलचा इशारा वारंवार दिला जातोय. धावसंख्या स्कोर कार्ड वरती 62 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचली असेल. पुढे त्या मीडियम पेसर परफेक्ट ब्लॉकरचा चेंडू खोदून काढलाय. वाकडे तिकडे बारवीचा हिरवा हिरवा पाला दूर दूर मारेगा झुकेगा नहीं साला इथे दाखवून दिलं जाते. चेंडूला पाठवून दिलाय. पुढे एकदा 4 धावांसाठी. नंतरचा चेंडू फसवा इथे होता. हा जे हातात नाही जमलं ते पायात राजनाचन करणे करून दाखवलंय. चेंडू आला इथे निर्धाव, प्रत्येक चेंडू निर्धाव. कहाणीमध्ये ट्विस्ट, सामन्यामध्ये येणार रोमांच. नंतरच्या चेंडूवरती डॉट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. अतिरिक्त चेंडू इथे फेकले गेले आणि त्यानंतर डॉट बॉल इथे येतोय. तू कर मी कर असं सांगण्यापेक्षा क्रीडांगणामध्ये स्वतः करून दाखवा. थोडीशी फाटेल पण अभिमान वाटेल आणि अभिमान वाटणं आता गरजेचं आहे. कोणाचा कॉन्फिडन्स हाय लेवलला जाणार आणि कोण इथे ठरणार विजयाचा पहिला तरस. नंतरच्या चेंडूवरती मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, क्वाली कॉम्बिनेशन होतं. हे ग्रेड घेण्याचा इथे करायचा होता, प्रयत्न केला जातो. वारंवार चर्चा केली जाते. अपयश यश ही नेहमी येत असतात.
जीवनात चढ उतार नेहमी येत असतात. स्वतःला सिद्ध करा, हीच ती वेळ आहे, हाच तो क्षण आहे. नंतर त्या चेंडूवरती जेलबाद कालीमध्ये ट्विस्ट मोईन काझी क्रीडांगणाच्या बाहेर. धन्यवाद डीजे. 7 चेंडू आणि 22 रनची आवश्यकता आहे. 7 चेंडू 22 धावा. व्हॉट अ मॅच. हा अप्रतिम सामना इथे रंगला असेल. सामना तुळशीचा होणार याच्यामध्ये काही क्षमता नाही आहे. बाहेरून जाणारा चेंडू होता. पंताचा सिग्नल येतोय. इट इज अ बॅट बॉल. कहाणीमध्ये ट्विस्ट दाखल करणारा संघ म्हणजेच काय प्रथमेश वॉटरफूट संघ आहे. काय करतोय येणाऱ्या चेंडूवरती टाकलेला हलक्यात चेंडू. यावी काय घडलंय. दिला जाणार आहे. बॉक्स आउट. गोल्डन डकचा शिकार. निखिल सारंग क्रीडांगणाच्या बाहेर. 6 चेंडू 22 रनची आवश्यकता आहे. एकवीस. धन्यवाद डीजे. थँक्यू डीजे. हॅलो. भवानी स्पोर्ट्सचे सर्व अमरजित येद्रे यांनी मंचावरती यायचंय आणि आसनस्थ व्हायचंय. तसेच आमचे मित्र महेशजी चव्हाण यांनी देखील मंचावरती यायचंय आणि आसनस्थ व्हायचंय. अमरजित येद्रे जे पंच जे मंचावरती खेळाडू किंवा प्रेक्षक आहेत त्यांनी तर मान्यवरांना जागा द्यायची करून अमरजित येद्रे आणि महेशजी चव्हाण यांनी मंचावरती यायचं. 6 चेंडू आणि 21 रनची आवश्यकता आहे. सामना अटीतटी मध्ये आहे. 19-20 ची लढत क्रीडांगणाच्या आतमध्ये आहे. 6 चेंडू 21 रनची आवश्यकता आहे. वातावरण टाईट आहे. वातावरण टाईट झालंय. 6 चेंडू 21 रनची आवश्यकता बनवल्या जाणार का. गोलंदाजी मार करून बंद रोडला बिलॉंग करणारा निरंजन. वारंवार टीम मीटिंग चर्चा केली जाते आणि त्यानंतर चर्चेला उदान. प्रेक्षक वर्गांसाठी सांगतो सामना टाय झाला तर काय सुपर ओव्हरचा तराड. काय नाही करून चालणार नाहीये. कंपल्सरी चेस नाहीये. सामना टाय झाला त्याचं उत्तर असेल सामना सुपर ओव्हर मध्ये खेळवला जाणार आहे. गोलंदाजी बार करून इथे दाखल केला जातोय. निरंजन आहे. पहिला चेंडू आम्ही निरंजनचा पाहायचा आहे. अकुटप्प्याचा बॉल आमच्या समोर कक्षाच्या दिशेने तारला जातोय. चेंडू चालला असेल 2 धाव्यांसाठी. या 2 धावा मिळत आहेत. 2 धावा या चेंडूवरती मिळतील. 5 चेंडू आणि सामना जिंकण्यासाठी 19 रनची आवश्यकता आहे. वारंवार चर्चा कॉन्फिडन्स वाढवला जातोय.
धन्यवाद डीजे. 5 चेंडू आणि सामना जिंकण्यासाठी 19 रनची आवश्यकता आहे. काही घडू शकतं. शेवटच्या चेंडूपर्यंत सामना जाणार याच्यामध्ये काही शंका नाहीये. पुन्हा एकदा गोलंदाजी मार करून निरंजन इथे खेळण्यासाठी सज्ज झाला असेल. प्रेक्षक मध्ये वाढलाय उत्साह वाढण्यासारखा सामना इथे रंगलाय. गोलंदाजी मार करून पुढे एकदा निरंजन काय करेल, काय बिघडवेल. 5 चेंडूवरती 5 चौकार मारावे लागतील हा सामना जिंकण्यासाठी. 5 चेंडू आणि 19 रनची आवश्यकता असताना कोणती रणनीती आखली जाणार या चेंडूवरती. कोणता फटका. डॉट बॉल आला इथे. डॉट बॉल. 4 चेंडू 19 रनची आवश्यकता. प्रथमेश वॉटर स्पोर्ट्स संघाच्या दिशेने थोडीशी स्माइल इथे येते चेहऱ्यावरती. क्रिकेट अनिश्चिततेचा खेळ म्हणून ज्याला ओळखला जातो तो या खेळांगणामध्ये पाहतोय. नंतर त्या चेंडूवरती पंचांचा सिग्नल येतोय. व्हाईट बॉलचा इशारा दिला जातोय. आयुष्यात सर्व काही हरलात तरी चालेल पण हिंमत तुम्हाला हारून चालणार नाहीये. कारण जी हिंमत असते ती शून्यातून विश्व निर्माण करण्यासाठी तुम्हाला भाग पडणार आहे. कोण काढणार इथे शून्यातून विश्व निर्माण. गोलंदाजी बाहेर करून टाकला चेंडू. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न तिथे ठरला. नाकाम. येतो इथे डॉट बॉल. आणि प्रथमेश वॉटर स्पोर्ट्स संघाचे संघ मालक यांच्या चेहऱ्यावरती आलं एक गोड स्माइल. गोड स्माइलचं कारण आहे संघ कुठेतरी विजयाच्या उंबरड्यावरती ते साजरा करणार का. गोलंदाजी बाहेर करून निरंजन सहजरित्या सोडलेला बॉल. मोठा फटका जातोय. आमच्या कॅमेरामॅनच्या दिशेने चेंडू चालला असेल. 4 धाब्यांसाठी आता सामना येऊन टेपलाय. यावेळी तब्बल जिंकण्यासाठी 2 चेंडू आणि 14 रनची आवश्यकता आहे. 2 चेंडूवरती 14 धावा बनवण्यात जाणार का. नंतरचा चेंडू यावेळी 4 धाब्यांसाठी चालला असेल. 1 चेंडू 10 रनची आवश्यकता आहे. 1 चेंडू 10 धावा. प्रथमेश वॉटर स्पोर्ट्स संघ कुठेतरी विजयाच्या उंबरठ्यावरती विजयाची पाहिली आणि पहिलं पाहिलेली संघ प्रथमेश वॉटर स्पोर्ट वडवणे. पहिलं पाहिलेली संघ आणि पहिला पाहिलेली संघ या जीपीएल पर्वत 6 मधला प्रथमेश वॉटर स्पोर्ट वडवणे. पहिला पाहिलेली संघ. हॅलो अमरजीत येद्रे महेशजी चव्हाण यांनी मंचावरती यायचंय आणि असा नसतं व्हायचंय. जीपीएल पर्व 6चा पहिला फायनलिस्ट संघ ठरतोय प्रथमेश वॉटर स्पोर्ट वरवडे. आणि थँक्यू डीजे. या मॅचचा मॅन ऑफ द मॅचचा प्रभात ठरलाय. गेम चेंजर. गोलंदाजी फलंदाजी केली जर केली ठरतोय निखिल सुवारे या मॅचचा मॅन ऑफ द मॅच. हॅलो पण इको. आणि या 6 पर्वांचा विचार केला तर ज्यांच्या सहकार्यामुळे आम्ही एवढी मोठी स्पर्धा संपन्न करत आलोय ते आमचे चव्हाणजी काका इथे उपस्थित झाले. त्यांनी मंचावर यायचंय कारण त्यांच्या सपोर्टमुळे ही एवढी जीपीएल स्पर्धा आम्ही ही पर्व गेली 6 वर्ष कंप्लीट करतोय. त्यांनी मंचावरती यायचंय आणि या सामन्यावर देखील त्यांच्याकडून दिला जातोय. सुरेशजी चव्हाण यांच्याकडून थँक्यू डीजे. मॅन ऑफ द मॅच निखिल सुरे. आणि अमोलजी कोलिगे सर आपल्याला विनंती करणार आपण कॉम्बॉक्स मध्ये या मॅचचा मॅन ऑफ द मॅचचा प्रवेश दाबेले ठरलाय. तुझी सन्मान केला जातोय. मानाची आणि कौतुकाची ट्रॉफी त्याच्या आपण पाहतोय निखिल सुरे याचा तुझे सत्कार खेळाडूच्या दिशेने केला झाला. आणि त्यानंतर मायक्रोफोन वरती मी विनंती करेन पिंटू गावनकर मायक्रोफोन वरती आपण जोडले जा. हॅलो. यानंतर महारवनाथ करबुडे आणि बीबीसी भुतेवाडी आपल्या टेजच्या बाजूला जो गेट आहे लाईन करून घ्यायचंय.
चला जाऊया क्रीडांगणाच्या दिशेने. एलिमिनेटरचा सामना क्रीडांगणाच्या दिशेने खेळवला जातोय. एलिमिनेटर सामना आणि एलिमिनेटर सामन्यामध्ये महारवळनाथ करबुडे आणि BBC भूतेवाडी आणि या स्पर्धेची चर्चा तब्बल केली जाते. 1,07,000 प्रेक्षकांनी ही स्पर्धा पाहिली आतापर्यंत. व्ह्यूअरशिपची संख्या ही GPL आणि रत्नागिरी स्पोर्ट लाईव्हची ठरली असेल. एक महत्वाचं कार्य केलं जातं रत्नागिरी स्पोर्ट लाईव्हच्या माध्यमातून. 1,07,000 प्रेक्षकांनी ही स्पर्धा पाहिली गेली आहे. आणि त्यानंतर एलिमिनेटर सामना क्रीडांगणाच्या दिशेने यावेळी आपण पाहतोय. महारवळनाथ करबुडे आणि त्यांच्या विरुद्ध असेल BBC भूतेवाडी. हॅलो, मंचावरती जे मान्यवर आहेत त्यांनी मैदानामध्ये यायचंय. योगेश दादा माने, त्यानंतर योगेश दादा सुरुवे, अमरजित येदरे, त्यानंतर सुरेश काका चव्हाण, तसेच महेशजी चव्हाण, ज्यांच्या आधारस्तंभामुळे आम्ही गेली 6 वर्ष स्पर्धा संपन्न करतोय ते आमचे आधारस्तंभ किशोरदादा. हॅलो, याने देखील मैदानावरती यायचंय. पिंटू गावणकर समोरच्या कक्षामध्ये या. हॅलो, मान्यवरांनी मैदानावरती यायचंय. दुसरा एलिमिनेटर सामना इथे होताना दिसेल. महारवळनाथ करबुडे वर्चस्स BBC भूतेवाडी. BBC भूतेवाडी संघाचा विचार केला तर मित्रांनो तुमच्या माहितीसाठी नक्कीच सांगेन की या संघामध्ये फक्त आपल्याला 1 ते 2 खेळाडू पंचक्रोशीच्या बाहेरचे खेळताना दिसतील. मात्र पूर्णतः ही टीम BBC भूतेवाडी आमच्या पंचक्रोशीतील या मैदानावरती पहिल्यांदाच टॉप 4 मध्ये खेळताना दिसेल. त्यामुळे नक्कीच मित्रांनो टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करा या खेळाडूंचं. कारण गेली 6 पर्व बघितली तर आपल्या पंचक्रोशीतील संघ खेळत असताना एकदा देखील एलिमिनेटर पर्यंत पोहोचला नव्हता. परंतु यावर्षी सुशील भूते म्हणजेच आपले बबन भूते यांचा संघ नक्कीच टॉप 4 मध्ये येताना दिसतो. मित्रांनो टाळ्या होऊन देत जरा मैदानामध्ये येताना सर्व खेळाडूंचे. मान्यवरांनी ते लाईनअप करून घ्यायचं आहे. दोन्ही संघ आतमध्ये येतील. हॅलो हॅलो, धन्यवाद डीजे. या ठिकाणी गिव अवे काढला जातोय. पाहूया स्मार्ट वॉचचा विनर कोण होतोय. प्रथमेश मांडवकर या ठिकाणी गिव अवेचा विनर होतोय. पाहूया त्याची कमेंट काय आहे. या ठिकाणी दोन्ही संघांचं आगमन होतंय. BBC भूतेवाडी आणि महारवळनाथ करबुडे संघ या ठिकाणी दाखल होत आहेत मैदानावरती. अतिशय सुंदर असं आगमन दोन्ही संघांचं उपस्थित मान्यवरांच्या हस्ते इथे मैदानावरती आगमन झालंय. हॅलो, योगेश दादा माने याने यायचंय. नाणेफेकीचा कौल केला जाईल. दोन्ही संघ नायक ओमकार शेलार या ठिकाणी जो गिव अवे काढला गेलाय. धन्यवाद डीजे. प्रथमेश मांडवकर यांची कमेंट अशी आहे. प्रशांत मांडवकर यांची कमेंट आहे, जगात भारी GPL ची वारी, जगात भारी GPL ची वारी. अतिशय सुंदर अशी कमेंट प्रशांत मांडवकर यांच्यासाठी एकदा टाळ्या होऊन जाऊ द्या.
आणि आपण पाहतोय चंडिका मित्रमंडळ यांच्या माध्यमातून ही GPL ची वारी आयोजित केली गेली. धन्यवाद. विनंती करीत जाईल दोन्ही संघांचे कर्णधार चला नाणेफेकसाठी या, एक एक पावलं पुढे. महारवाड्यात करबडे संघाने नाणेफेक जिंकले. महारवाड्यात करबडे संघ नाणेफेक जिंकल्यानंतर पहिल्यांदा डिसिजन काय असेल? फिल्डिंग. का आता फिल्डिंग का? कारण मागे नाणेकौल जिंकली होती संघाने, त्यांनी बॅटिंग घेतली होती आणि तू फिल्डिंग का घेतोयस? नाही सहजच. सहज नाही, काहीतरी रणनीती विवा काय असेल? आजचा एक एलिमिनेटर सामना तू खेळतोयस मित्रा, काय वाटतंय आता तुझ्यासोबत, भावना काय असतील? फिल्डिंग करून पण जिंकलोय आपण 2 मॅच. नक्कीच, थँक्यू. थोडासा कमी बोलतोय, त्यानंतर जाऊया लोकल बॉय मिथिल केदार. नाणेकौल मित्रा हारलायस, तू जर नाणेकौल जिंकला असतास तर डिसिजन पहिल्यांदा काय घेतलं असतास? नाणेफेक जिंकून पहिले बॅटिंगच घेतली असते. नक्कीच, कारण आजच्या रजनीतील पहिला सामना वाटतं बहुतेक बघितलायस. आणि संघावर जर काय सांगशील? BBC भुतेवाडी पहिल्यांदाच 6 पर्वामध्ये एका उंचीवरती आलाय, उपांत्य फेरीमध्ये म्हणजे बक्षीसपत्र फेरीमध्ये दाखल झाला. तुला काय वाटतंय संघ मालक आणि तुझ्या संघाबद्दल? गेली 6 वर्ष मी GPLचं पर्व खेळतोय. अत्यंत नियोजन वगैरे एकदम भारी असतं, सगळे स्पॉन्सर असतात, त्यामुळे सगळं हे उभं होतं. त्यांचे पहिले मी खूप आभार मानेन. दुसरं म्हणजे 6 वर्ष लोकल बॉईजची एक टीम बांधली जाते सर्व एका संघ मालाकडून, आणि 5 वर्ष आमचे प्रयत्न चालू आहेत सेमीफायनलमध्ये जाण्यासाठी, आणि आज तो क्षण आला की आम्ही आलो इथपर्यंत. तुमचे आशीर्वाद असेच आमच्या पाठीशी राहू देत. धन्यवाद. थँक्यू. तर नाणेकौल जिंकले आणि पहिल्यांदा नक्कीच गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतला जातोय. तरी आपल्या अतिथी मान्यवर यांना विनंती करेन की आपण व्यासपीठावरती पुन्हा एकदा विराजमान व्हा. आणि आपल्याबरोबर मायक्रोफोनवरती जोडला जाईल या क्षेत्रातील एक गोलंदाबाज अमोलजी कोलगे सर. ओळखी सर. धन्यवाद ओमकार. जाऊया आपण दुसऱ्या सामन्याच्या दिशेने. एका बाजूला महारवळनाथ करबुडे तर दुसऱ्या बाजूला असेल या पंचक्रोशीचं नेतृत्व करणारा BBC भुतेवाडीचा संघ. नक्कीच तरी या संघाला दाद देण्यासाठी अनेक असं रसिक प्रेक्षक इथे उपस्थित झालेले आहे. आणि इथे महारवळनाथ करबुडे संघाने प्रथम टॉस जिंकल्यानंतर क्षेत्ररक्षण स्वीकारलंय आणि BBC भुतेवाडी संघाला फलंदाजीचा सन्मान दिलाय. पाहूया 6 षटकांमध्ये किती धावांचा इथे मनोरा उभारला जाईल BBC भुतेवाडीच्या माध्यमातून. हॅलो, धन्यवाद. या ठिकाणी जाऊया सामन्याच्या दिशेने. पाहूया सलामीवीर जोडी मैदानात कोण दाखल होत आहे. तिथे निनाद सुर्वे आणि मयूर नागले ही सलामीवीर जोडी मैदानात येताना दिसेल. सुंदर असं क्षेत्ररक्षण सजवलं जातंय महारवळनाथ करबुडे संघाच्या माध्यमातून. मयूर आगरे विनंती केली जाईल. आपण आपला संघ आपल्याची वाट पाहत आहे. मयूर आगरे. सलामीवीर जोडी इथे सज्ज होते. निनाद सुर्वे आणि मयूर
नागले आणि त्यानंतर इकडे गोलंदाजी मार्कवरती पहिलं पॉवर प्लेचं षटक घेऊन स्मित शिवलकर. मित्रांनो, स्मित शिवलकर याच्या इन्स्टा आयडी वर जर गेलात तर तुम्हाला फक्त क्रिकेट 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 याचेच फोटो बघायला भेटतील. म्हणजे याचं क्रिकेटवरचं प्रेम किती आहे तर तुम्ही त्याच्या इन्स्टा आयडीला जाऊन बघा. अनेक ट्रॉफ्या, अनेक बक्षिसं आणि त्यांचे फोटो त्या इन्स्टा आयडी वरती शेअर केलेले आहेत. म्हणजे नक्कीच असं क्रिकेटचं प्रेम असतं एखाद्याचं. इन्स्टा आयडी नाहीये, घरात जाऊन बघितलात तर एक खोली अक्षरशः निसत्या ट्रॉफ्यांमध्ये काय बेस्ट गोलंदाज, बेस्ट फलंदाज आणि मालिकावीर, अक्षरशः जाहीन तिथे मालिकावीरचा किताब हा स्मित शिवलकर घेत असतो. आणि तोच आपण गोलंदाजी मार्क करून पाहतोय. रत्नागिरीतला एक टारकास खेळाडू स्मित शिवलकर, मॅप मुरुखवाडा. जाऊया सामन्याच्या दिशेने. अतिशय सुंदर अशी सुरुवात या देखील सामन्याची आपल्याला पाहायला मिळेल. स्ट्राईक वरती येतोय निनाद सुर्वे आणि दुसऱ्या बाजूला असेल तो मयूर नागले. मालगुण या ठिकाणाहून खेळण्यासाठी गोपाळकृष्ण मालगुण संघाच्या माध्यमातून वेळोवेळी अतिशय सुंदर कामगिरी करतो. परंतु यावेळी बीबीसी भुतेवाडी संघासाठी नक्कीच तरी आपला खेळ इथे दाखवणं गरजेचं आहे. स्मित शिवलकर गोलंदाजी मार्कवरती सज्ज झालाय. पहिला चेंडू इथे निनादसाठी पहिला चेंडू पाठवला जातोय 2 धावांच्या जाहीर क्षेत्रात. 2 धावांनी इथे धावसंख्येचा श्री गणेशा केला जातोय. पहिल्या चेंडूला सुंदर सन्मान दिला गेलाय निनादच्या माध्यमातून. पाहूया येणाऱ्या चेंडूंवरती किती फटके निनाद खेळण्याचा प्रयत्न करेल. नक्कीच तरी त्याच्या संघाकडून, त्याच्या चाहत्यांकडून, त्याच्या मार्गदर्शकांकडून अपेक्षा मोठी असेल. ही अपेक्षा पूर्ण केली जाईल का निनाद सुर्वेच्या माध्यमातून? स्मितचा पुढचा चेंडू इथे मात्र नोचा इशारा येतोय. अतिरिक्त 1 धाव पुन्हा एकदा धावसंख्येशी जोडली जाते. उलट्या पुलट्या हाताची गोलंदाजी स्मित शिवलकर याची आणि त्यानंतर येतोय खणखणीत चौकार. निनादच्या बॅटमधून आलेला हा पहिला चौकार. नक्कीच तरी अपेक्षा असेल येणाऱ्या चेंडूंवरती असेच अनेक हटके चौकार. पुन्हा एकदा चेंडू जाईल 2 धावांच्या जाहीर क्षेत्रामध्ये. अतिशय सुंदर अशी सुरुवात आणि सुंदर अशी धावसंख्या जमवण्याचा प्रयत्न निनाद याच्या माध्यमातून चाललाय. पाहूया पुढच्या चेंडूवरती काय घडतंय. इथे मात्र वाईटचा इशारा दिलाय. +1 अशा 2 धावा स्कोर बुकवरती नोंदवल्या जात आहेत. एकूण धाव एकदा सामन्याच्या दिशेने पुढचा चेंडू स्मिथचा आणि इथे मात्र निनाद सुर्वे याला जखडून ठेवण्याचा प्रयत्न केला गेलाय. निर्धाव चेंडू आपण पाहतोय. येणाऱ्या पुढच्या चेंडूवरती कोण ठरेल सरस, फलंदाज की गोलंदाज? नोचा इशारा. 1 धाव निश्चित इथे ग्राह्य धरली जाते. पाहूया स्मिथ याचा पुढचा चेंडू पुन्हा एकदा आणि या चेंडूवरती खेळला गेला मोठा फटका. परंतु तिथे मात्र सुंदर क्षेत्ररक्षण करतोय अरबाज याच्याकडून. सुंदर क्षेत्ररक्षण. 4 धावा महत्वाच्या होत्या त्या रोखल्या गेल्यात. आणि क्षेत्ररक्षकाची कामगिरी असते की आपण अचूक काम करणं आणि इथे मात्र सुंदर क्षेत्ररक्षण, विकेट पाहायला मिळते. अचूक इथे कामगिरी. प्रणव धनावडे याच्या माध्यमातून अचूक झेल टिपला गेलाय. पहिला धक्का बसेल. हॅलो, धन्यवाद. या ठिकाणी निनाद सुर्वेसारखा हुकमी एक्का झेलबाद झाला. या क्षेत्ररक्षकाने काय डोळ्यात तेल घालून इथे क्षेत्ररक्षण केलं. अचूक झेल टिपलाय. त्यानंतर येतोय पंचम वाडकर. गोलंदाजी मार्कवरती इथे गोल्डन षटक घेऊन आलाय. अंचांच्या डाव्या बाजूने मारा करतोय. पहिला चेंडू मयूरसाठी हाताळला गेलाय. निर्धाव चेंडू इथे आपण पाहतोय.
पुढचा चेंडू पाहूया पंचमचा कशा पद्धतीने इथे मात्र चेंडूने वेध घेतला यश त्यांचा त्रिफळा चित केला गेलाय आणखीन एक धक्का बसेल BBC भूतेवाडी संघाला इथे दुसरा हादरा बसतोय अतिशय भेदक असा मारा पाहायला मिळतोय गोल्डन षटक असल्यामुळे इथे आपल्याला 5 धावा मायनस देखील होण्याची शक्यता आणि त्यानंतर दाखल झालाय तो मिथिल केदार मिथिल या ठिकाणी या पंचक्रोशीमध्ये बेबी9 गणपतीपुळे संघातून वेळोवेळी दमखम दाखवलेला हा खेळाडू नक्कीच तरी त्याच्याकडून देखील मोठी अपेक्षा असेल आणि त्यानंतर पाहूया इथे मात्र क्षेत्ररक्षण करतोय निर्धाव चेंडू खरोखर पंचम वाडकर याच्या माध्यमातून हे सुंदर षटक हाताळलं जातंय फलंदाजांना रोखलं जातंय विकेट देखील त्याच्या नावावरती राहिले आणि त्या दरम्यान एक वाईटचा इशारा येतोय पंचांकडून अतिरिक्त एक धाव पुन्हा एकदा धाव संख्येमध्ये जोडली जाते पायामध्ये टाकण्याचा प्रयत्न यशस्वी प्रयत्न ठरतो इथे फलंदाजाला कोणतीही संधी दिली जात नाही आतापर्यंत बॅट मधून एकही चौकार आपण पाहिलाय नाही नोचा इशारा ते मात्र नोचा इशारा अतिरिक्त एक धाव पुन्हा एकदा जोडली जाते पाहूया पुढचा चेंडू पंचमचा आणि इथे मात्र टॅप केलेला चेंडू जाईल 2 धावांच्या जाहीर क्षेत्रात षटक देखील समाप्ती होते 2 षटका अखेर धाव संख्या असेल 2 बाद 11 15 15 वरती पोहोचले धाव संख्या पंधरा थँक्यू डीजे थँक्यू डीजे गोलंदाजी मार्क करून स्मिथ शिवलकर रत्नागिरीतील अष्टपैलू नाव स्मिथ शिवलकर गोलंदाजी मार्क करून मॅप फ्रॉम मुरुखवाडा पहिला चेंडूवरती अजून फुटच्या बॅट मधून यावी निघाला असेल GPLचा दणदणीत येतोय खडखडीत येतोय चौकार आणि या चौकाराच्या मदतीने टीमची टोटल धावसंख्या स्कोर कार्ड वरती जाऊन पोहोचली आहे तब्बल 19 या धावसंख्येवरती एका साईडला गणपतीपुळे तर एका साईडला मुरुखवाडा कोण ठरणार या गणपतीपुळेच्या प्रीमियर लीग वरती महान नंतरचा चेंडू इथे पंचांचा सिग्नल दिला जातोय व्हाईट बॉलचा इशारा दिला जातोय क्रिकेट पाटलावर नियम क्रमांक मोडला गेला इथे 22 आणि व्हाईट बॉलचा इशारा दिला जातोय नंतरचा चेंडू लो फुलटा सोडता अगदी ऑन द राईट स्पीक केलाय हुक केलाय बुक केलाय हवाई यात्रेवरती चेंडू पाठवलाय 4 धावांसाठी या 4च्या मदतीने टीमची टोटल धावसंख्या 24 अंकांवरती जाऊन पोहोचली असेल स्मिथ शिवलकर पाहतोय अंडरम क्रिकेटचा बेताज बादशाह ओव्हरम क्रिकेट असेल हे देखील त्याच्या माध्यमातून चांगल्या प्रकारचं खेळ येतात पंचांच्या उजव्या हाताकडून म्हणजेच काय उलट्या सुलट्या त्याची गोलंदाजी केली जाते पुढे त्या स्मिथ नंतरचा चेंडू अजूसाठी टाकलेला होता ब्लॉकर पद्धतीचा चेंडू पंचांचा येतोय निर्धाव चेंडूचा इशारा अजू भूते मॅम फ्रॉम भूतेवाडी लोकल संघ आणि लोकल संघाकडून खेळत असता लोकल बॉय नंतर त्या चेंडू पारलं होतं लेफ्टिकच्या बाहेरून जाणार होता चेंडू पंच बॅट बॉलचा इशारा दिला जातोय पंचांचे 2 हात अगदी खांद्याच्या दिशेने सरळ तर गेले येतो व्हाईट बॉलचा इशारा नंतरचा चेंडू अगदी सन्मानपूर्वक खेळून काढलाय म्हणजेच काय चांगल्या चेंडूला सन्मान द्यायचाय आणि खराब चेंडूवरती प्रहार हल्लानी मारायचा डल्ला तोच प्रहार इथे केला जाणार का नंतर त्या चेंडूवरती अतिशय सुंदर गोलंदाजाचा केला गेला इथे मोळे येतोय मोळे चौकार आणि या चौकारच्या मदतीने टीमची टोटल धावसंख्या स्कोर कार्ड वरती 29 या धावसंख्येवरती नंतरच्या चेंडूवरती नको बघू सर रागानं तुझी दांडी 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 उडवले या विभागानं अजुभूते खेळण्याच्या बाहेर या चालला असेल क्रमांक 2 हॅलो आपल्या या स्पर्धेसाठी ज्यांनी वैयक्तिक चषक दिले गेलेत कुमारी साईशा प्रशांत गुरव आणि श्री प्रशांत प्रकाश गुरव यांचं इथे आगमन झालंय त्यांनी मंचावरती आसानस्थ व्हायचंय मंडळाकडून आभार असतील ओमकार धाव संख्या पाहूया 29 चौथं षटक घेऊन येतोय पुन्हा एकदा पंचम सामोरं जाईल तो मिथिल केदार पाहूया नक्कीच तरी धाव संख्या 29 आहे आता मात्र आक्रमकता दाखवणं गरजेचं आहे इथे मात्र पंचांचा इशारा येतोय वाईट स्वरूपातला अतिरिक्त एक धाव पुन्हा एकदा धाव संख्येमध्ये जोडली जाते पाहूया पुढचा चेंडू देखील पंचांनी वाईट घोषित केलाय 2 धावा खर्च केल्यात
2 धावांची भर या गोलंदाजाने दिले. त्यानंतरचा पाहूया चेंडू. डेड बॉल. चेंडू डेड बॉल घोषित झाला. त्यानंतर पुढचा चेंडू इथे मात्र अरबाज याच्याकडून क्षेत्ररक्षण केलं जातंय. निर्धाव चेंडू. मिथिल याला कोणती संधी दिली जात नाही. पाहूया मिथिलच्या बॅटमधून येईल का चौकार, परंतु तिथे उभा आहे तो स्मिथ शिवलकर. याने सुंदर क्षेत्ररक्षण केलंय. पुन्हा एकदा येतोय निर्धाव चेंडू. आता मात्र पुन्हा क्षेत्ररक्षण घडतंय. पूर्णपणे षटक, अतिशय सुंदर षटक हाताळलं जात आहे पंचम वाडकर याच्या माध्यमातून. नो चेंडू या ठिकाणी नो चेंडू दिला गेलाय पंचांकडून. अतिरिक्त एक धाव पुन्हा एकदा जोडली जाईल धाव संख्येशी आणि धाव संख्या पोहोचले 32 वरती. पंचम. पाहूया पंचांच्या डाव्या बाजूने मारा करत असताना आणि इथे मात्र खोदून काढलेला चेंडू पाठवला जातोय चौकाराच्या दिशेने. 4 धावा. मिथिलच्या बॅट मधून हा खणखणीत चौकार येताना दिसतोय. असेच चौकार त्याच्याकडून अपेक्षित आहे आणि पुन्हा एकदा येईल का चौकार, परंतु इथे मात्र सुंदर असं क्षेत्ररक्षण करतोय क्षेत्ररक्षक रोनित. याच्याकडून सुंदर क्षेत्ररक्षण हवेमध्ये उडी मारले, चेंडूला पकडून धरलाय. त्यानंतर पाहूया पुढच्या चेंडूचा खेळ. इथे मिथिलसाठी हा चेंडू मात्र पंचांनी वाईट घोषित केलाय. पुन्हा अतिरिक्त धावेची भर दिली जाते. पाहूया पुढच्या चेंडूवरती काय घडतंय, काय बिघडतंय की चौकार येतोय आणि ते मात्र क्षेत्ररक्षण केलं जातंय. षटक समाप्तीचा इशारा. षटक संपल्यानंतर एकूण धावसंख्या पोहोचले 37. थँक्यू डीजे. निर्णायक 4 षटकांचा खेळ इथे समाप्त होतोय. धावसंख्या टीमची टोटल स्कोर कार्ड वरती आपण पाहतोय 37 या धावसंख्येवरती पहिल्यांदा 2 गोलंदाज वापरले गेले आणि तिसरा गोलंदाज येतोय प्रणव मॅम फॉर्म करबडे. स्वतःच्या संघाकडून खेळतोय महारवड्यात करबडे संघाचा अष्टपैलू आणि पहिल्या चेंडूवरती चेंडूला पाठवलंय. विघ्नेशने केलंय विघ्नहर्ता करणारा चौकार येतोय विघ्नेशच्या बॅट मधून. क्रीडांगणाच्या दिशेने पुढे एकदा जाऊया. विघ्नेश नंतर त्या चेंडूवरती मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न इथे केला होता. येतो इथे डॉट बॉलचा इशारा दिला जातोय. कोणती धाव येत नाहीये. धाव चढक्या अडकून राहिली आहे 41 या धावसंख्येवरती. पुढे यार मीडियम पेसर अकुट टप्प्याचा बॉल पाहिलं होतं, पारखलं होतं, पण स्मिथ शिवलकरच्या माध्यमातून घडतं इथे दर्जेदार क्षेत्ररक्षण. आणि त्यानंतर काय घडणार. पंच येत आहेत, चर्चा करतायत, सलामत करतायत, लायमन कडे गेलेत आणि लायमनचा डिसिजन आलाय. हिट इज चौकार. एवन देवन येतोय चौकार. पंचांचं अचूक लक्ष आणि त्यानंतर मिळालेली लायमनची साथ बेथीन इथे धावा मिळतात. त्यानंतरचा चेंडू पंचांनी पुढे एकदा दिला जातोय. व्हाईट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. व्हाईट बॉलच्या मदतीने धावसंख्या टीमची अतिरिक्त 1च्या मदतीने पुढे सरकत चालली असेल. नंतर त्या चेंडूवरती मोठा प्रहार इथे केला जातोय. चेंडूला पाठवलाय मिड विकेट बॉलच्या बाहेर. 4 धावांसाठी यावेळी थोडासा रूम दिला गेला लेग बाहेर. ऑन साइडला बॉल ड्राईव्ह केला गेला आणि त्यानंतर मिळते तिथे 4 धावा. पुढे त्यार मीडियम पेसर अकुटप्याचा बॉल होता. या बी दांडी गोल केली असेल. या डेंजर बॉलरने अशी बुद्धी लढवली आणि या फेमस बॅटमॅनची दांडी इथे उडवली असेल. हॅलो. कॅमेरामॅनच्या इथे जो कोणी प्रेक्षक बसला असेल त्याने खाली पावसकर यांनी मंचावरती यायचं. अजितदादा पावसकर. बिपिन नवीन बॅटर खेडेकडच्या दिशेने दाखल झालाय. केपीएल
केतरवाडी प्रीमियर लीग या बिपिनने अक्षरशः गाजवली होती. तो क्रीडांगणाच्या दिशेने यावेळी दाखल झालाय आणि पहिला चेंडू त्याच्यासाठी थोडासा स्वेर पद्धतीचा तो फेकला जातोय. पंचांचा सिग्नल आलाय व्हाईट बॉलचा. धावसंख्या बढत कडेल. नंतर त्या चेंडूवरती खेळण्याचा प्रयत्न होता पंचांचा. नो बॉलचा सिग्नल +1. टोटल 2 धाबा इथे ऑफर केल्या जात आहेत. या 2च्या मदतीने टीमची टोटल धावसंख्या स्कोर कार्ड वरती 53 या अंकांवरती दान पोहोचली असेल. प्रणव थोडासा लेंथ आणि लाईन वरती विचारपूर्वक गोलंदाजी करावी लागेल. तोच प्रणव नंतरचा चेंडू पुढे एकदा यावेळी सोय ठरलाय. चेंडू जातोय 1+ साठी इथे पोहोचला जातोय. 1 वरती 1 धाव इथे अजून मोफत दिली गेली आहे. फुकट दिली जाते. फुकट धावांची इथे मिळाली बरसात. खेळला जातोय 2 धाव्यांचा इथे महाप्रसाद आणि 2 धावा इथे मिळते. 2च्या मध्ये धावसंख्या 55 या अंकांवरती जाऊन पोहोचली असेल. 55 धावा आतापर्यंत स्कोर कार्ड वरती लागल्या जात आहेत. पुढे यार मीडियम पेसर थोडासा लेंथ मध्ये आणावं लागेल. सामना अजूनही संपला नाहीये. प्रणवला इथे दाखवून द्यावं लागेल. पंचांच्या उजव्या हाताकडून अर्थातच काय यावेळी आपण क्षेत्ररक्षण पाहतोय. ऑफसाईडच्या लेग साईड टीड यंदा तारून जाणारा चेंडू होता. अलंड कार्पेट खेळला. स्विच किबल करती ते दाखल होता. कोणत्या प्रकारची धाव इथे मिळत नाहीये. येतोय निर्धाव चेंडू. षटक संपलंय. टीमची टोटल धाव संख्या स्कोर कार्ड वरती 55 या अंकांवरती जाऊन पोहोचली असेल. अजितदादा पावसकर मंचावरती यायचंय. नक्कीच आमच्या मंडळाला मोलाचं असं सहकार्य असतं. अजितदादा पावसकर यांचं देखील आमच्या मंडळाकडून आभार असतील. हॅलो, धन्यवाद. या सामन्यातलं शेवटचं निर्णायक षटक बॅटिंग पॉवर प्ले घेतला जातोय. इथे स्ट्राईक वरती मिथिल केदार आणि गोलंदाज येतोय शेवटचं षटक घेऊन समाक. शेवटचं षटक घेऊन पंचांच्या उजव्या बाजूने मारा करेल. धावसंख्या असेल ती पंच. 1 मिनिट. पंच या ठिकाणी जाऊया सामन्याच्या दिशेने. समक शेवटचा निर्णायक षटक घेऊन बॅटिंग पॉवर प्ले आहे आणि सुवर्ण संधी असेल मिथिलसाठी. धावसंख्या 55 वरती पोहोचले आणि त्यानंतर या चेंडूवरती सुंदर असा चौकार आपण पाहतोय. नक्कीच तरी 5 चेंडूवरती जर चौकार बसले तर तगडी अशी धावसंख्या इथे उभारली जाऊ शकते. पुन्हा एकदा येतोय खणखणीत चौकार. सलग 2 चेंडूवरती 2 चौकार ठोकल्यानंतर धावसंख्या पोहोचले 63 वरती. समक या ठिकाणी मिथिलला प्रोत्साहन दिलं जाते रसिक प्रेक्षकांच्या माध्यमातून आणि त्या दरम्यान सुंदर चेंडू हाताळला जातोय. निर्धाव चेंडू यष्टी रक्षकाच्या हातामध्ये स्थिरावलेला. हा चेंडू मात्र वाईट स्वरूपातला. +1 अशा 2 धावा इथे ग्राह्य धरल्या जात आहेत. 2 धावांची भर दिली गोलंदाजाने आणि त्यानंतर चेंडू पाठवला जातोय गॅप स्वरूपात 2 धावांच्या क्षेत्रामध्ये. 2 धावांनी पुन्हा एकदा एकूण धावसंख्या झाली 67 धावा. या समक याचा पुढचा चेंडू मिथिलसाठी इथे मात्र जकडून ठेवला जातोय. कुठेतरी फटका फसला जातोय. निर्धाव चेंडू येतोय. नक्कीच तरी गोलंदाज इथे खुश असेल कारण आपण समोरच्या फलंदाजाला कोणतीही संधी दिली. नो चेंडू. या चेंडूवरती संधी साधायची होती पण ती संधी काय साधली गेली नाही. पाहूया समकचा पुढचा चेंडू. 1 धाव तर निश्चित ग्राह्य धरली गेली नो स्वरूपात. त्यानंतर इथे फटका खेळला गेला. एक चोरटी धाव घेण्याचा प्रयत्न आणि इथे यशस्वी धाव पूर्ण केली जाते. षटकांचा खेळ संपलाय. एकूण धावसंख्या उभारली गेले 69 धावा. 70 धावांचं टार्गेट असेल महारवळनाथ करबुडे संघासमोर. हॅलो,
निवंडी गावचे पोलीस पाटील नितीनजी माईंगडे यांनी देखील मंचावरती यायचंय. नितीनजी माईंगडे. हॅलो. तसेच आमचे मित्र सूरजजी भुते भगवती नगरचे पोलीस पाटील हे जर का इथे उपस्थित असतील त्यांनी देखील मंचावरती यायचंय. सूरज भुते. त्यानंतर गणपतीपुळे गावचे पोलीस पाटील विश्वनाथजी पाटील जर का इथे उपस्थित असतील त्यांनी देखील मंचावरती यायचंय. कारण मित्रांनो या सर्वांच्या सहकार्यामुळे आपण ही मोठी स्पर्धा संपन्न करताना पाहतोय. यांचं मोलाचं सहकार्य नक्कीच लागतं या स्पर्धेसाठी. गेली 6 वर्ष आपण ही स्पर्धा चांगल्या नियोजनामध्ये पार पाडताना बघितले. त्यामुळे या सर्वांचे आभार असतील. धन्यवाद. जाऊया मैदानाच्या दिशेने. ओंकार. जाऊया सामन्याच्या दिशेने. 69 धावांचा मनोरा रचला गेलाय बीबीसी भुतेवाडी संघाच्या माध्यमातून. तर धावांचं आव्हान आहे ते महारवळनाथ करबुडे संघासमोर आणि हे आव्हान पेलण्यासाठी मैदानात सलामीवीर जोडीच दाखल झालेत. स्मित शिवलकर आणि अरबाज. पाहूया पहिलं षटक कोण घेऊन येत आहे. बीबीसी भुतेवाडी संघाकडून इथे निनाद सुर्वे सज्ज होताना दिसतोय. निनाद सुर्वे लोकल बॉय काय करेल काय बिघडेल. समोर आहे रत्नागिरीचे एक टारकाच खेळाडू व्यक्तिमत्व स्मित शिवलकर. ऑन फलंदाजी मार्क ज्या ज्यावेळी संघाला गरज होती त्यावेळी स्मित शिवलकरच्या बॅट मधून रन निघतात. पंचाचा सिग्नल येतोय. सामन्याला इथे सुरुवात केली जाते. निनादचा पहिला चेंडू होता. अगदी चेंडूला पाठवून दिलं जातंय. चेंडू चाललाय बॉलरच्या बाहेर येतोय. 70-70 चौकार आणि 70-70 चौकार आल्यानंतर वैयक्तिक खातं असेल संघाचं खातं. दाबाचं श्रीगणेश इथे केला जातोय. वैयक्तिक दाबा केल्यानंतर चेंडू अगदी चालला असेल 4 धाब्यांसाठी. या 4चे वैयक्तिक खातं इथे उघडलं जातंय. स्मित शिवलकर नावात खूप काही सांगून जातं. तो स्मित शिवलकर पुढे एकदा खेळण्यासाठी इथे सज्ज झाला असेल. पहिलं षटक हे फापलेचं षटक आहे. जितक्या धावा बनवल्या जाणार तितक्या इथे खूप मोलाचे ठरणार आहेत. पण त्याचा सिग्नल आलाय. 2+1 टोटल मिळतील या चेंडूवरती 2 धाबा. 2 धाबा मिळत आहेत. महत्वाच्या शेवटी आणि महत्वाच्या क्षणावरती झालेली ही चूक आपण पाहतोय. थोडासा दबाव आहे पण दबावामध्ये पाडावं लागेल. विजयाचा प्रभाव कोण पाडणार यावी येणारा काळ सांगून जाणार आहे. टीमची टोटल धावसंख्या स्कोर कार्ड वरती पोहोचली असेल तब्बल 6 धाबा. पुढे यार बीबीसी भुते संघाचा नंतरचा चेंडू यावेळी टाकलेला लेगस्टिकच्या बाहेर. पंचाचा सिग्नल यावेळी दिला जातोय. येतोही ते बॅट बॉल. निनाद सुर्वे ऑन गोलंदाजी मार्क. नंतरचा चेंडू पुन्हा एकदा सेम टप्पा सेम रिझल्ट ऍक्शन रिप्ले इथे नमुना पुन्हा एकदा पेश केला जातोय. सलगचे टाकले जाणारे बॅट बॉल समोरच्या संघाला दिले आहेत. तुम्ही रन केल्यात मस्त. समोरच्या संघाला देताय देखील फस्त. टीमची टोटल धावसंख्या स्कोर कार्ड वरती तब्बल पोहोचली आहे 8 या धावसंख्येवरती. 8 वरती विजयाचा मांडायचा ठाट. 8 या धावसंख्येचा विचार करायला गेला तर भारताचा अष्टपैलू रवींद्र जडेजा याच्या पाठीवरती असणारा अंकांचा खेळ असेल. नंतरचा चेंडू दिशा दिशा भटकलाय करतोय संघाची दुर्दशा. पंचांचा सिग्नल पुढे देतोय. नो बॉलचा इशारा दिला गेला होता. नंतर त्या चेंडूवरती चेंडूला पाठवून दिला जातोय. हवाई सफर हवाई सुंदरी करत चालला असेल. आस्वाद घेतोय चेंडू 4 धाब्यांचा. या 4च्या मदतीने टीमची टोटल धावसंख्या पुढे सरसरत चालली असेल. नंतरचा चेंडू पुढे एकदा बॅट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. +1 टोटल 2 धाबा इथे मिळतील. या 2 धाबा देखील सहजरित्या स्कोर कार्ड वरती मिळत आहेत. मोफत फुकटच्या धाबा इथे वाटल्या जात आहेत आणि फुकट धाबा इथे वाटल्या देखील जात आहेत बीबीसी संघ. नंतरचा चेंडू वरती अप्रतिम अगदी डोळ्याची पारद फेडणारा फटका होता. ओ माय गॉड काय फटका होता. 4 धाबा मिळतील या चेंडूवरती. या 4च्या मदतीने धावसंख्या 19 या धावफलकावरती जाऊन पोहोचली असेल. ही रन मशीन आहे महारवणात करबडे संघाची. या रन मशीनला रोखणं गरजेचं आहे. निनाद सुर्वेचा पुढील चेंडू पुन्हा एकदा मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न. क्षेत्ररक्षक टी ठरला कामयाब. कोणत्या प्रकारची धाब इथे मिळत नाहीये. येतोय इथे डॉट बॉल. प्रत्येक डॉट बॉल कहाणीमध्ये ट्विस्ट. त्याने आपल्याला 70 धाबाच्या आत रोखलंय. आपण का रोखू शकत नाहीये. नंतरचा चेंडू मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न. अप्रतिम क्षेत्ररक्षण. हेष्टा खबर इतर मध्ये घडलं जाते. धाबा इथे रोखल्या आहेत.
आपल्या संघासाठी 4 धावांचं भलं मोठं योगदान इथे केलं जाते. गोलंदाजाला 7 ही अपेक्षित क्षेत्ररक्षक असते आणि ती क्षेत्ररक्षी 7 इथे मिळते. नंतर त्या चेंडूवरती लो फुलटॉस होता, चेंडूला पाठवून दिलं जातंय बॉलच्या बाहेर. नो चान्स एनी प्लेअर. चेंडू फरार इथे असेल 4 धावांसाठी. या 4च्या मध्ये टीमची टोटल धावसंख्या स्कोर कार्ड वरती 23 या धावसंख्येवरती. हॅलो, धन्यवाद. या ठिकाणी दुसरं षटक पाहूया. गोल्डन षटक कोण घेऊन येत आहे आणि अजिंक्य भुते गोलंदाजी मार्कवरती दाखल होतोय. समोर फलंदाज स्ट्राईक वरती पाहतोय आपण अरबाज. पहिल्या षटकाचा खेळ संपल्यानंतर 23 धावा इथे उभारल्या गेल्या. प्रितेश गावणकर विनंती असेल समोरच्या कक्षामध्ये या. या ठिकाणी अजिंक्य भुते पंचांच्या उजव्या बाजूने मारा करत असताना अरबाज पाहूया या षटकाचा समाचार कशा पद्धतीने घेतोय. परंतु इथे मात्र वाईटचा इशारा. गोल्डन षटक आहे, जेवढ्या धावा जमवणार तेवढ्या डबल मिळणार. परंतु जर विकेट गेली तर तिथे मात्र तुम्हाला दंडात्मक कारवाईला देखील सामोरं जावं लागेल. आणि इथे मात्र पाहूया पुढचा चेंडू, आणि चेंडू जातोय चौकाराच्या दिशेने. 4 धावा. अतिशय सुंदर फटका म्हणावा लागेल. अरबाज याचा 4 धावा म्हणजेच काय तर एकूण 8 धावा इथे नोंदवल्या जात आहेत. अजिंक्य आणि त्या दरम्यान इथे नोचा इशारा +1 अशा एकूण 4 धावा इथे ग्राह्य धरल्या जात आहेत. आता मात्र अजिंक्य भुते कुठेतरी दिशा त्याची चुकते आणि ही जर दिशा सुस्थितीमध्ये आणायची असेल तर थोडासा संयम दाखवणं गरजेचं आहे आणि त्या संयमाच्या आधारे या ठिकाणी गोलंदाजी होणं गरजेचं आहे. आणि त्या दरम्यान पुन्हा एकदा अतिशय सुंदर असा फटका येतोय. आणखीन एक चौकार. या ठिकाणी आपण गोल्डन षटक हाताळतोय म्हणजे समोरच्या गोलंदाजाला रोखून धरणं गरजेचं आहे. कारण जेवढ्या धावा आपण देणार आहेत त्याची डबल या ठिकाणी डबल धमाका होणार आहे. धावसंख्या पोहोचले 45. पुन्हा एकदा अरबाज सज्ज झालाय. पाहूया अजिंक्य भुते याचा पुढचा चेंडू अरबाजसाठी पुन्हा एकदा टॅप केला गेलाय. चेंडू जाईल चौकाराच्या दिशेने. एक चौकार येणं म्हणजेच 8 धावाची भर पडणं असं हे समीकरण आहे या गोल्डन षटकाचं. आणि त्यानंतर पुन्हा एकदा येतोय खणखणीत चौकार. आता मात्र या वारंवार चौकारानिशी धावसंख्या पोहोचले 61. 9 धावांची गरज आहे फक्त. त्या दरम्यान इथे आणखीन एक येतोय चौकार. 1 धावेची गरज असेल आणि इथे मात्र सामना कुठेतरी महारवळनाथ करबुडे संघाच्या बाजूने झुकताना दिसतोय आणि इथे महारवळनाथ करबुडे संघ विजयी ठरतोय. हॅलो, तसेच आमचे मित्र अजितदादा पावसकर यांच्याकडून रोख रक्कम स्वरूपामध्ये देणगी आले, त्यांचं आमच्या मंडळाकडून आभार असतील. मित्रांनो, या सहकार्यामुळे आपण इथपर्यंत पोहोचलोय आणि नक्कीच अजून देखील तुमच्यापर्यंत चांगली स्पर्धा पोहोचवण्याचा प्रयत्न असेल आमचा. त्यामुळे तुमच्या सर्वांच्या सहकार्याची नक्कीच गरज असेल. त्यामुळे तुम्हा पुन्हा एकदा सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद. लगेचच या मॅचचा मॅन ऑफ द मॅचचा प्रवेश दावेदार त्याची खेळी होती जिगरबाज अच्छा ठरतोय होणार या सामन्याचा मॅन ऑफ द मॅच अरबाज. योगेशजी सुर्वे सर आपल्याला विनंती करेन या खेळाडूचा आपण मॅन ऑफ द मॅच जन पुरस्कृत करायचं असेल. आणि हे मॅन ऑफ द मॅचचं आपण बक्षीस पाहतोय गणपतीपुळे मंदिराचे मुख्य पुजारी अमितदादा घंडवटकर यांच्याकडून प्रत्येक सामन्याचा मॅन ऑफ द मॅचचा पुरस्कार दिला गेलाय. या मॅचचा मॅन ऑफ द मॅचचा मानकरी ठरला असेल जिगरबाज असा अरबाज.
थँक्यू. या मॅचचा मॅन ऑफ द मॅचचा मानकरी ठरलाय थँक्यू. या मॅचचा मॅन ऑफ द मॅचचा मानकरी योगेश दादा सुर्वे यांच्याकडून पुरस्कृत केलं गेलेलं आपण पाहतोय. खेळाडूचा गौरव केला जातो आणि बक्षीस पुरस्कृत केलं जातंय. आम्हाला गणपती फळे मुख्य पुजारी आदरणीय श्री अमितदादा घनवटकर या मॅचचा मॅन ऑफ द मॅचचा मानकरी ठरला आहे तो जिगरबाजाचा अरबाज. अरबाजला विनंती असेल आपण 2 शब्द या स्पर्धेमध्ये बोलायचे असेल. अरबाज 2 शब्द. गेल्या वर्षी या स्पर्धेमध्ये तुझी निवड झाली होती पण काही टेक्निकल इश्यूमुळे तू खेळला नाहीस. यावर्षी तू खेळलायस आणि काय वाटतंय आता तुला, भावना काय असतील तुझ्या? 2 वर्ष मी काही कारणामुळे आलो नाही पण खेळायची लय इच्छा होती. यावेळी आलो. खूप चांगली टुर्नामेंट आहे आणि अशीच पुढे पण होत राहून दे. आणि आता तू एक बहारदार खेळी केली आहे. जवळपास 8 चेंडूवरती नाबाद 36 धावांची खेळी केलीस. काय वाटतंय, काय भावना असतील आता? काय नाही, समोरची टीम पण तेवढीच चांगली आहे, तेवढेच चांगले बॉलर आहेत. आपण पण रेग्युलर गेम खेळणार आपण. तुझ्या संघ मालक आणि आता तुझ्या पूर्ण संघाबद्दल तू काय सांगशील? नको राहून दे, ते चांगले आहेत. थँक्यू. धन्यवाद. चला दोन्ही संघ लाईन अप करून घ्या. दुसरा सेमीफायनल सामना आपल्या समोर येताना दिसेल. समोर असेल आदिष्ट बॉईज रत्नागिरी वर्सेस महानवलनाथ करबुडे. आदिष्ट बॉईज संघाचा विचार केला तर पहिल्याच पर्वामध्ये खेळताना दिसलाय आणि नक्कीच सेमीफायनल पर्यंत प्रवेश मारू शकलाय. त्यानंतर महानवलनाथ करबुडे संघाचा विचार केला तर आणि गिव्ह अवे काढला जातोय आणि गिव्ह अवेचा मानकरी कोण ठरतोय? हॅलो. आणि पर्व 4चा विचार केला तर 4थ्या क्रमांकावरती समाधान मानावं लागलं होतं महानवलनाथ करबुडे संघाला. आणि आता मात्र सेमीफायनल मध्ये पुन्हा एकदा खेळताना दिसेल महानवलनाथ करबुडे वर्सेस आदिष्टी बॉईज रत्नागिरी. गिव्ह अवे साठी इथे बक्षीस काढलं जातंय आणि गिव्ह अवेचा मानकरी यावेळी आपण कोण ठरणार पाहतोय. आणि गिव्ह अवेचा मानकरी ठरलाय ओलन ओल्ले कोकणकर आणि त्याची कमेंट आहे 1 नंबर आयोजन पिंटू गावणकर आणि चंडिका मित्रमंडळ अशी त्याची कमेंट असेल कोकणकर. त्याला विनंती असेल आमच्या इंस्टाग्राम वरती जाऊन रत्नागिरी SMS करायचं असेल. त्यानंतर युट्यूबला जाऊन चॅनलला सबस्क्राईब लाईव्ह आणि शेअर करायला नक्की मित्र विसरू नकोस. प्रितेश गावणकर समर्थन कक्षाच्या दिशेने या. प्रितेश गावणकर. आदिष्टी बॉईज वर्सेस जांभारे. हॅलो. पिंटू दादा गावणकर जांभारी नाही सर करबुडे महानवलनाथ करबुडे आणि आदिष्टी बॉईज रत्नागिरी. हॅलो. अतिशय
दमदार असं स्वागत आदिष्टी बॉईज आणि महारवळनाथ करबुडे संघाचं पुन्हा एकदा दमदार स्वागत केलं जात आहे. हॅलो, प्रशांतजी गुरव मंचावर मैदानावरती यायचंय नाणेफेकीसाठी. प्रशांतजी गुरव, साईशा प्रशांत गुरव यांच्याकडून या स्पर्धेसाठी वैयक्तिक चषक दिले गेलेत. तसेच प्रशांतजी गुरव यांच्याकडून देखील हे वैयक्तिक चषक दिले गेलेत या संपूर्ण टुर्नामेंटसाठी. त्यांचा आमच्या मंडळाकडून आभार असतील. त्यांच्याकडून या दुसऱ्या सेमीफायनल सामन्याचा नाणेफेक केला जातोय. लाईट दुसरा सेमीफायनल सामना महाराष्ट्र करबुडे वर्सेस आदिष्टी बॉईज. नाणेफेकीचा कौल केला जातोय आणि नाणेफेकीचा कौल जातोय आदिष्टी बॉईज रत्नागिरीच्या बाजूने. आदिष्टी बॉईज हॅलो, नाणेफेक झाले. नाणेफेकीचा कौल नक्कीच आदिष्टी बॉईजच्या बाजूने गेलाय. काय निर्णय असेल? क्षेत्ररक्षण. क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतला गेला. फलंदाजीसाठी आमंत्रित केलंय. बघूया, दोन्ही संघांसाठी शुभेच्छा असतील. दुसरा सेमीफायनल सामना आदिष्टी बॉईज वर्सेस महाराष्ट्र करबुडे. अमोल, हॅलो, जाऊया दुसऱ्या सेमीफायनल सामन्याच्या दिशेने. आदिष्टी बॉईज वर्सेस महारवळनाथ करबुडे. हॅलो, महेश देवरुखकर. महेश देवरुखकर, आपण कुठे असाल? समालोचन कक्षापाशी संपर्क साधा. महेश देवरुखकर. हॅलो, धन्यवाद. या ठिकाणी आपण पाहणार आहोत दुसरा सेमीफायनल सामना आदिष्टी बॉईज आणि महारवळनाथ करबुडे. आदिष्टी बॉईज संघाने प्रथम नाणेफेक जिंकल्यानंतर क्षेत्ररक्षण स्वीकारलंय. फलंदाजीचा सन्मान दिला गेलाय महारवळनाथ करबुडे संघाला. इथे सलामीवीर हुकमी एक्के दाखल झालेत. स्मित शिवलकर आणि अरबाज. पाहूया पहिलं षटक घेऊन आदिष्टी बॉईज संघाकडून कोणता गोलंदाज येतोय. विशाल इथे दाखल होतोय. पहिलं षटक घेऊन पाहूया. पंचांच्या उजव्या बाजूने मारा करण्याचा प्रयत्न. अतिशय सुंदर असं क्षेत्ररक्षण पॉवर प्लेचं षटक आहे. या षटकादरम्यान किती धावांचं योगदान देतोय पाहूया.
स्मित शिवल. सामन्याला होते सुरुवात. विशाल पहिला चेंडू घेऊन स्मित शिवलकर साठी. पहिल्या चेंडूचा मारा पाहूया. पायामध्ये चेंडू टाकण्याचा प्रयत्न, यशस्वी प्रयत्न. स्मित शिवलकर याला रोखण्याचा प्रयत्न केला जातोय पहिल्या चेंडू पासून. पहिला चेंडू डॉट बॉल येतोय. पाहूया पुढचा चेंडू. आणि त्यानंतर मात्र प्रहार केला गेलाय. तितकंच सुंदर असं क्षेत्ररक्षण देखील घडतंय. हा देखील प्रथम दत्ता म्हसाळ याच्या माध्यमातून क्षेत्ररक्षण केलं गेलंय. आणि त्यानंतर इथे मात्र निखिल सारंग याच्याकडून क्षेत्ररक्षण घडत आहे. आता मात्र वारंवार निर्धाव चेंडू इथे क्षेत्ररक्षकांच्या माध्यमातून ठरवले जात आहेत. म्हणजेच कुठेतरी स्मित शिवलकर याला संधी दिली जात नाहीत. पाहूया येणाऱ्या पुढच्या चेंडूवरती स्मित शिवलकर स्वतःचं अस्तित्व सिद्ध करेल का. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवरती विशाल पुढचा चेंडू घेऊन. पाहूया स्मित शिवलकर. इथे मात्र खराब चेंडू हाताळला गेलाय. वाईटचा इशारा येतोय. अतिरिक्त एक धाव समोरच्या संघाला फुकट दिली जाते. पुन्हा एकदा स्मित शिवलकर. आणि इथे मात्र नक्कीच सुवर्ण संधी होती धावचीतची. जर चेंडू यष्टीरक्षकाच्या हातामध्ये सापडला असता तर नक्कीच तरी या ठिकाणी विकेटसाठी संधी होती. ती संधी कुठेतरी हुकले. चेंडू मात्र निर्धाव स्वरूपात. आता मात्र स्मित शिवलकर कुठेतरी अडचणीत येताना दिसतोय. कारण त्याच्या बॅटमधून एखादा अतिशय सुंदर असा चौकार अद्याप तरी आलेला नाही. विशाल एक चांगलं षटक हाताळतोय. आतापर्यंत समोरच्या आक्रमक फलंदाजाला रोखलं गेलंय. आणि त्या दरम्यान स्मित शॉर्ट रन. इथे मात्र शॉर्ट रन लॉबी पंचांनी इशारा दिलाय. कोणतीही धाव नाही. म्हणजेच काय तर निर्धाव चेंडू. विशाल पुढचा चेंडू घेऊन. पाहूया. आणि आता मात्र चेंडू शॉर्ट रन. पुन्हा एकदा शॉर्ट रन होतोय. कोणती धाव नाही. षटक समाप्त होतोय. पहिल्या षटकाअखेर धावसंख्या बिनबाद 1 धाव. थँक्यू डीजे. थँक्यू. अप्रतिम शतक विशालच्या मध्ये हाताळत जात आहे. फक्त एकच धाव खर्च केली असेल. सुरेख टप्पा मागच्या सामन्यामध्ये थोडासा घातक ठरला होता. या सामन्यामध्ये ती आपली ताकद, अंगामध्ये असणारी कला, दमखम इथे दाखवला जातोय. गोलंदाजी बार करून अजून एक नवीन खेळाडू टेनिस क्रिकेटमध्ये उभारता खेळाडू ज्याला ओळखला जातो. या टेनिस क्रिकेटमध्ये आपल्या नावाचा आलेख ज्या खेळाडूने उंचवला असेल मोहीन काझी. समोर आहे जिगरबाज अरबाज. आणि अरबाजच्या पहिल्या चेंडूवरती लावून दिलाय. जिगरबाज चौकार. आणि जिगरबाज चौकार इथे येतोय. अरबाज ह्याच्यासाठी ओळखला जातो. आणि का या गोल्डन शतकामध्ये मला खेळण्याची संधी दिली आहे. जितक्या मारल्या जाणार तितक्या डबल केल्या जाणार आहेत. नंतर त्या चेंडू इलेक्ट्रिकच्या बाहेर होता पण त्याचा सिग्नल याबी दिला जातोय. नो बॉलचा इशारा इथे असेल. प्लस मिळेल गोल्डन मधले 1 धाव. टोटल B3 या चेंडूवरती 2 धावा. टीमची टोटल धावसंख्या 11 या धावसंख्येवरती दान पोहोचली असेल. पुढे एकदा गोल्डन शतक आहे. जितक्या बनवणार तितक्या दुप्पट केला जाणार. गोलंदाजी बार करून मोहीन काझी यावर पाहतोय. जिगरबाज अरबाज सरी टाकला. चेंडू 5चा 2 बॉलचा सिग्नल येतोय. प्लस 1 टोटल B3 या चेंडूवरती 2 धावा. 2+2 टोटल मिळते तिथे 4 धावा. दिवाळी साजरी केली जाते. ऑफर धमाका फटाके इथे वाजवले जाणार आहेत. कारण गोलंदाज फिटश्वरला आहे. स्वर पद्धतीची गोलंदाजी इथे केली जाते. टीमची टोटल धावसंख्या कोलकाडवरती 15 या धावसंख्येवरती पाहतोय. पहिलं षटक जवळपास 1 धाब्याचं हाताळ होतं. त्यानंतर थोडीशी चाललेली मोहीन काझीची स्वर गोलंदाजी कुठेतरी सामन्यामध्ये अँटवे ट्विस्ट रोमांच येते. नंतर त्या चेंडू पुढे एकदा वाईट बॉलचा सिग्नल. +1 टोटल 2 धावा. +2 मिळतील इथे 4 धावा. 4 धावा या चेंडूवरती मिळत आहेत. मोहीन
थोडासा शांत संयमी खेळ करणारा मोहीन इथे भटकला दिशा, कारण जिगरबाज अरबाजच्या बॅट मधून निघाला होता. पहिल्या चेंडूवरती दम खाऊन दाखवणारा जिगरबाज चौकार आणि त्यानंतर मोहीनची लेंथ इथे बिघडली जाते. टीमची टोटल धावसंख्या 19 अंकांवरती जाऊन पोहोचली असेल. ऑल मिरकरवाडा संघाला बिलॉंग करणारा जिगरबाज असा अरबाज आपण प्रॉपिंग केसवरून पाहतोय. गेल्या मॅचचा मॅन ऑफ द मॅचचा मानकरी. आणि त्यानंतरचा खेळीला फटका आला, जवाब मिड विकेट बॉलरच्या बाहेर. चेंडू इथे चाललाय 4 धावांसाठी. 4+4 विथ इन टोटल 8 धावा. फॅन फॉलोइंग खूप आहेत, खूपच सुंदर फटका इथे खेळला जातोय. चेंडू चालला असेल 4 धावांसाठी +4. टोटल मी तिथे 8 धावा. 8च्या मध्ये जर धावसंख्या 35 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचली असेल. बघा मोहीनची गोलंदाजी थोडीशी इथे ठरली घातक. आतापर्यंत जवळपास 34 धावा या मोहीनने खर्च केल्या असेल. शेअर पद्धतीची गोलंदाजी मोहीन काझीसाठी ठरली इथे घातक. तोच मोहीन काझी नंतरच्या चेंडूवरती फटका इथे खेळण्याचा प्रयत्न होता. घुटना देख तमाशा देख एका धावेचा फटका इथे अगदी नेत्रदिवक फटका होता. बैठक शॉट इथे खेळला जातोय. एकदम इथे येते मोहीन इथे कमबॅक करतोय. मोहीनला माहिती आहे वाघ जरी जखमी झाला तरी तो आयुष्याला कंटाळत नाहीये. नंतरचा चेंडू पुढे एकदा इथे स्वेर पद्धतीचा टाकला जातोय. पंतचा सिग्नल आमच्यापर्यंत पोहोचलाय. पुढे एकदा बॅट बॉलचा इशारा. पुढे एकदा ऍड केली जाणार आहे स्कोर वरती. टोटल मी इथे 2 धावा. नंतरच्या चेंडूवरती चेंडूला हलक्यात खेळण्याचा प्रयत्न होता. चेंडू ऑन साईडला ड्राईव्ह केला गेलाय. चालला असेल चेंडू पॉइंट एरियामध्ये. 2 धावा. हे 2च्या मध्ये टीमची टोटल धावसंख्या 43 अंकांवरती जाऊन पोहोचली असेल. तो जिगरबाज असा अरबाज पुन्हा एकदा प्रॉपिंग केसवरून बॅट टोकून आवाहन करतोय. यावेळी अलॉन्ड कार्पेट निखिल सारंग तिथे होतं क्षेत्ररक्षक. षटक क्रमांक 2चा खेळ इथे समाप्त. धावसंख्या 43. या षटकामागे 42 धावा बनवल्या गेल्या. गोल्डन शतक होतं जितक्या बनवल्या तिथे दुप्पट केल्या जात आहेत. धावसंख्या 2 षटकांच्या समाप्तीनंतर 43. जाऊया खेळाकडच्या दिशेने. स्मिथ शिवलकर ऑन फलंदाजी मार करू यावेळी दाखल झालाय. रत्नागिरीतील एक नामवंत खेळाडू स्मिथ शिवलकर इथे सज्ज झालाय. गोलंदाजी मार करून विशालला दाखल केले जाते. पहिला चेंडू स्मिथ शिवलकरच्या बॅट मधून यावेळी चालला असेल. प्रेक्षक गॅलरीला हा हॅलो करणारा चेंडू होता पण शॉर्ट रन. स्मिथ शिवलकर मागच्या 3 चेंडूवरती बनवल्या गेल्या होत्या धावा. पण काय करतोय माझ्या भावा, जी पायाखाली सीमारेषा आहे तिला केला जातोय टच. म्हणजेच काय इथे स्मिथ शिवलकर कुठेतरी फुटवर्क नेटवर्क मोबाईल मध्ये नेटवर्क आणि क्रिकेट मध्ये फुटला खूप खूप महत्व दिलं जातं. ते फुटवर्क थोडंसं इथे लेझी शरद चाललं असेल. पुढे एकदा विशाल ऑन गोलंदाजी मार करून यावी दाखल झालाय. नंतरचा चेंडू लोलू गोता अतिशय फटका सुंदर आहे. चेंडू यावी चालला असेल. पुढे एकदा शॉर्ट रन. स्मिथ शिवलकर चुकतोय. ऐनवेळी होणारी स्मिथ शिवलकडून चूक इथे स्मिथला थांबवावं लागणार आहे. हे चर्चा केली जाते. स्मिथ शिवलकर थोडासा इथे नाकाम ठरलाय. रत्नागिरीचा एक तारकाच खेळाडू स्मिथ शिवलकडून अपेक्षा लागली आहे. अपेक्षा करावी लागेल. अपेक्षा भंग करून आता चालणार नाहीये. कारण चांगल्या रस्त्याला स्पीड ब्रेकर आणि चांगल्या वाटचाला विरोधक हे नेहमी तिथे असतात. आधारस्तंभ बनावा लागेल. स्मिथ शिवलकर पुढे एकदा प्रॉपिंग सुरू करण्यासाठी इथे सज्ज झाला असेल. नंतरच्या चेंडूवरती पुढे एकदा यावी शॉर्ट रन. ना मुन्ना ना ऐसी गलती दोबारा मत करना. सलगची किती 5 चेंडू स्मिथ शिवलकरने जी शॉर्ट लाईन आहे तिला टच करताना खेळतोय. गणित बिघडलाय. माइंडसेट थोडस शांत करावं लागेल. स्मिथ शिवलकर थोडासा शांत संयमी खेळ इथे दाखवणं गरजेचं आहे. स्मिथ शिवलकर थोडासा लेन मध्ये आणलाय पण पायाखाली जी सीमारेषा आहे वारंवार होत आहे त्याच्या बाजूला तिथे लाईन टच. कबड्डी खेळण्यासारखा वारंवार लाईन टच करतोय आणि क्रीडांगणाच्या बाहेर चेंडू मारतोय. काहीच उपयोग नाही. शून्याची गती इथे आखली जाते. विशाल इथे ठरलाय 0 बिगरचा हिरो. पुढे तयार उलट्या आता गोलंदाज विशालचा टाकलेला चेंडू यावेळी फटका लाजबाब होता. क्षेत्ररक्षक तिथे देखील तरस असेल. येतो इथे डॉट बॉल.
10 चेंडू आतापर्यंत या गोलंदाजाने फेकलेत आणि एकच धाव खर्च केली असेल. चेडप सेकंड मध्ये वाढला उत्साह, जल्लोष केला जातोय. नंतरच्या चेंडूवरती या चेंडूला पाठवून दिला जात आहे आणि पार पार येतोय जीपीएल चा चौकार स्मिथ शिवलकरच्या बॅट मधून आणि प्रेक्षक वर्गातून आवाज वाढायला लागलाय, जल्लोष केला जातोय. कारण हात तो जल्लोष, हात तो उत्साह, अंगामध्ये कला आहे ती इथे साजरी करायची आहे. नंतरचा चेंडू पंचांचा वाईड बॉलचा सिग्नल अतिरिक्त धाव या बिस्कुट कारवरती जमा केली जाईल. धावसंख्या टीमची टोटल 48 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचली असेल. पुढे तयार उलट्या सुलट्या त्याची गोलंदाजी स्मिथ शिवलकर इथे आउट पार झालाय. पुढे एकदा शॉर्ट रन राजा फटकाय पण तिथे स्मिथ शिवलकर चुकतोय, मुकतोय. 2 षटके इथे हाताळली गेलीत आणि तब्बल विशालच्या हातातून 6 धावा खर्च केले असतील. एकदा जोरदार टाळ्या या विशालसाठी वाजल्या पाहिजेत. अप्रतिम गोलंदाजी केली आहे, सुरेख. हॅलो, थोड्याच वेळामध्ये येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेना तालुका अध्यक्ष रुपेशजी जाधव यांचं आगमन होताना दिसेल. महाराष्ट्र नवनिर्माण सेना तालुका अध्यक्ष रुपेशजी जाधव यांचं इथे थोड्याच वेळामध्ये आगमन होताना दिसेल. मोहिन काझी अनुगोलंदाजी बार थोडासा स्वेर ठरला होता, बघाच्या षटकामागे थोडासा मागणे ठरला होता. मोहिन काझी आपण पाहतोय. धावसंख्या 48. निर्णायक 3 षटकांचा खेळ समाप्त. 18 चेंडू फेस केले गेले आणि 48 धावा इथे खर्च केले जात आहेत. गोलंदाजी मार खडून मोहिन काझी इथे सज्ज झालाय. समोर असेल जिगरबाजा सरबार कोटी टाकली जाणार येणाऱ्या चेंडूवरती मोहितच्या मदतून टाकला चेंडू बरपट मस्त होतं, खोदून काढलाय, चेंडूला पाठवून दिला जात आहे. 4 धावेसाठी येतोय 70 चौकार. 70 चौकार घेतल्यानंतर टीमची टोटल धावसंख्या स्कोर कार्डवरती जाऊन पोहोचली आहे तब्बल 52 या धावसंख्येवरती. 52 धावा आतापर्यंत स्कोर कार्डवरती लागल्या जात आहेत. टीम मीटिंग व्यूवर रचला जातोय, चर्चा केली जाते, रणनीती आखली जाते, कुठे माइंडसेट केलं जात आहे. टीमची टोटल धावसंख्या 52 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचली असेल. पुढे तयार मोहिन काझी उलटा सुलटा तर केलेला चेंडू सलाम बॅटने अंदर स्पीक केलाय. 4 धावांसाठी चेंडू इथे चाललाय. हवाई सफर करतोय चेंडू क्षेत्ररक्षणाला हा हॅलो बाय करत चेंडू चालला असेल. 4 धावांसाठी या 4च्या मदतीने धावसंख्या अब तक बनाई आहे 56 धावा इथे स्कोर कार्डवरती आहे. 10 चेंडू आणि 39 या धावसंख्येवरती आक्रमकाची खेळी यावी पाहतोय. नंतर ते चेंडू मोठा पटका खेळण्याचा प्रयत्न इथे येते डॉट बॉल. प्रत्येक डॉट बॉल कहाणीमध्ये ट्विस्ट गोलंदाजाचा वाढणार इथे कॉन्फिडन्स आणि कॉन्फिडन्स वाढवणारा गोलंदाज मोहिन काझीचा नंतरचा चेंडू इथे काय ठरलाय 2 क्षेत्ररक्षक स्वतः गोलंदाज मोहिन काझी आणि त्याच्याबरोबर अमोल कनपटे हे 2 क्षेत्ररक्षक तिथे आले. डॉट बॉल प्रेक्षकांमध्ये आनंद नक्की जल्लोष केला जातोय कारण आवाज घुमणार मैदान फुलणार तोच जीपीएलचा चेहरा पुढे एकदा अनुभवायला भेटतोय. आपण पाहतोय चंडिका मित्रमंडळ मानेवाडी गणपतीपुळे आयोजित जीपीएल. टीमची टोटल धावसंख्या 56. पुढे एकदा अरबाज खेळण्यासाठी ते सज्ज आहे. नंतरच्या चेंडूवरती मोठा पटका खेळण्याचा प्रयत्न आलाही ते डॉट बॉल येतोय. चांगली गोलंदाजी मोहिनी ते कमबॅक करतोय. थोडस मागण्या ठरलं होतं गोल्डन शतकामागे तर मोहिन काझीवरती पुढे एकदा इथे केला जातोय. चेंडू चालला असेल जाहीर घोषित क्षेत्रामध्ये 2 धावेसाठी या 2च्या मध्ये धावसंख्या टीमची टोटल स्कोर कार्डवरती 48 धावा 58 धावा. 4 षटकांचा खेळ समाप्त झालाय. धावसंख्या 58 या धावसंख्येवरती. थँक्यू डीजे थँक्यू. स्मिथ शिवलकर थोडासा शांत राहिलाय. जवळपास स्मिथने आतापर्यंत 15 चेंडू फेस केलेत आणि 4 या धावसंख्येवरती खेळतोय.
महेश देवरुखकर विनंती करेन समर्थन कक्षामध्ये या. निखिल सारंग रे या विबलला आगाऊपणा तू केला कशाला. हा धावता धावी रन आउट झाला असेल. स्मिथ शिवलकर खेळाच्या बाहेर या विचारला असेल. निखिल सारंग गोलंदाजी बार करून आपण पाहतोय. चांगल्या लेंथ वरती गोलंदाजी आहे. आणि निखिल बरोबर चर्चा करत असताना निखिलने सांगितलंय की अनेक पर्व मी जीपीएल खेळत आलोय पण माझं स्वप्न अजून थोडंसं अधुरं राहिलंय की मला एकदा तरी ही जीपीएल जिंकायची आहे. यावर्षी अशा सेमीफायनल पर्यंत संघाला घेऊन आलाय. तोच गोलंदाजी आपण पाहतोय. निखिल सारंग मॅम नाचणे नाचणी गावाला बिलॉंग करणारा निखिल. समोर आहे अरबाज आणि अरबाज साठी टाकलेला चेंडू यावी येतोय. हर्ष इथे फील्ड करेल चेंडू. डॉट बॉलचा सिग्नल इथे दिला जातोय. निखिल सारंगचं स्वप्न आहे. स्वप्न बघितलं पाहिजे त्याशिवाय ते स्वप्न पूर्ण होत नाहीये. तोच निखिल सारंग पुढे एकदा विकेट. नंतरचा चेंडू अकूट टप्प्याचा होता तारला जातोय. चेंडू शॉर्ट ऑफ द डे साठी इथे सजवला जातोय. शॉर्ट ऑफ द डे सजल्यानंतर चेंडू 4 धावांसाठी आहे. या 4च्या मदतीने टीमची टोटल धावसंख्या स्कोर कार्ड वरती तब्बल मोजली जाते. 62 धावा 1 गडी बाद. पुढे एकदा निखिल सारंग आउट गोलंदाजी मार्क असेल. जिगरबाज असा अरबाज. अरबाजी जर खेळ बघायला गेला तर 15 चेंडू आणि 45 धावसंख्येवरती होणारा सारखा लढतोय. तोच म्हणजे जिगरबाज असा आपला अरबाज. हॅलो सचिन सांडे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे तालुका अध्यक्ष श्री रुपेजी जाधव यांचं इथे आगमन होताना दिसतंय. त्यांचं टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करायचंय. रुपेजी जाधव आमच्या मंडळाकडून आभार असतील. तर पुढे तयार यावेळी सज्ज झाला असेल जिगरबादचा अरबाज. नंतर त्या चेंडू मोठा पटका खेळण्याचा प्रयत्न. इथे डॉट बॉल सफलपूर्वक गोलंदाजी इथे केली जाते. निखिल सारंग इथे ऑन फायर झालाय पण जिगरबाद अरबाजला इथे ऑन फायर होणं गरजेचं आहे. नंतरच्या चेंडूवरती विकेटचा बदल. जिगरबाद अरबाज खेळाच्या बाहेर. हॅलो रुपेजी गेट मधून जरा बाजूला व्हायचंय. मंचावरती जागा उपलब्ध करून द्यायचे. रुपेजी जाधव यांचं इथे आगमन होताना दिसेल. महाराष्ट्र नवनिर्माण सेना तसेच सर्व कार्यकर्ते यांचं देखील आगमन होताना दिसतंय. धन्यवाद डीजे. रोहित बारगुडे नवीन बॅटर फोल्डरच्या रूपामध्ये यावी दाखल केला जातोय. रोहित बारगुडे और फलंदाजी मार्क यावी दाखल झाला. मॅच फ्रॉम न्यूकोल शिवगर्जना न्यूकोल संघाकडून अनेक दिवस क्रिकेट खेळणारा या जीपीएल पर्वामध्ये खेळतोय. महारबळ्यात करपिळे संघाकडून आणि महाकर या चेंडूवरती केला जातोय. चेंडूला पाठव दिला जातंय अगदी सरळ अंतरा इस्त्रे. 4 धाब्यांसाठी महारवर करपिळे संघासाठी खुशीची लहर करणारा येतो इथे चौकार. या चौकारच्या मदतीने टीमची टोटल धावसंख्या 5 षटक संपल्यानंतर 66 धावा 2 गडी बाद. थँक्यू डीजे. बॅटिंग पॉवर प्ले इथे ऑन केला जातोय. म्हणजेच काय जो ए क्षेत्ररक्षक आहे तो फक्त आणि फक्त बाउंड्री लाईनच्या आतमध्ये उभा केला जाणार आहे. बॅटिंग पॉवर प्ले इजन आणि बॅटमॅन कोण आहे. मॅम सोमेश्वरचा छोटा पॅकेट बडा धमाका ज्याची ओळख राहिली. बॅटिंग वरती आपण पाहतोय छोटा पॅकेट बडा धमाका त्याची ओळख राहिली आहे. तो स्वप्नील आलिम आपण बॅटिंग स्ट्राईक वरती पाहतोय. स्वप्नील आलिम काय करेल यावी पाहायचंय. सोमेश्वर गावाला बिलॉप करतो आणि सोमेश्वर ते गणपती मी सफर का पार केलंय याचं उदाहरण इथे देणे गरजेचं असेल. प्रत्येकदा बॅटिंग पाहतोय गोलंदाजी बार करून हर्ष ला दाखल केलं जात आहे. हर्ष यावी दाखल झाला असेल. हर्षवरती विश्वास दाखवला जातो. छोटा पॅकेट बडा धमाका मूर्ती लहान पण स्वप्नीलची कीर्ती आहे मान. तो स्वप्नील पुढे खेळण्यासाठी सज्ज झाला असेल. जीपीएल परत 6 मध्ये खेळण्याची संधी त्याला मिळाली आहे. स्वप्नील आलिम ऑन स्ट्राईक. वारंवार चर्चा इथे केली जाते. त्यानंतर पहिला चेंडू यावी पाहायचा असेल पण त्याचा सिग्नल +4 टोटल 5 धावा या चेंडूवरती मिळत आहेत.
नशिबाची साथ उघडते का इथे पाहायचंय. विजयाचं दार आठ ठाट मांडायचं असेल. 5 धावा या चेंडूवरती मिळत आहेत. या 5 धावसंख्या 71 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचली असेल. 71 धावा आतापर्यंत स्कोर कार्ड वरती इथे उभारल्या गेल्या आहेत. एक डिपेंड टोटल नक्की तिथे खर्च करावा लागणार आहे. तोच पुढे एकदा मीडियम पेसर गोलंदाजी बाळ करून हर्ष मारे कशा प्रकारे गोलंदाजी आपल्या संघासाठी इथे करतोय पाहायचंय. हॅलो, श्रीतेज स्वप्नील सुर्वे भाटीमिरे यांच्याकडून या स्पर्धेसाठी रोख रक्कम स्वरूपामध्ये देणगी आले, त्यांचे आभार असतील आमच्या मंडळाकडून. ओमकार नंतरचा फटका अतिशय बैठक शॉट इथे खेळला गेला. 2 धावांसाठी येतो इथे. या 2च्या मदतीने टीमची टोटल धावसंख्या 73 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचली असेल. स्वप्नील आलिम आतापर्यंत चांगल्या प्रकारची फलंदाजी यावी त्याला करणं गरजेचं असेल. तो स्वप्नील आलिम पाहायचे 2 चेंडू फेस केले 6 या धावसंख्येवरती खेळतोय. नंतरचे यावी पाहायचं असेल अतिशय सुंदर आहे फटका. दर्शने शॉट इथे खेळला गेला. परफेक्ट ब्लॉकरचा चेंडू खोदून काढलाय. चेंडूला पाठवून दिलं जात आहे. आर्य पार. रिप्ले आपण पाहू शकतो. ऍक्शन रिप्ले मध्ये पाहू शकतो. काय फटका होता. सुरेख फटका. लाजवाब प्रॉपर टायमिंग इथे जुळवला गेलाय. स्वप्नील आलिम बोलल्याप्रमाणेच मूर्ती लहान पण कीर्ती महान आहे त्याची. अनेक वेळा ऑल समेश्वर संघाकडून खेळणारा यष्टीरक्षकच्या भूमिकेत आपण पाहतो. त्यामुळे खेळपट्टीचा अंदाज जरूर असतो. पण हर्षला कुठेतरी कमबॅक करणं गरजेचं आहे. आदिष्टी बॉईज रत्नागिरी संघाचा हर्षच्या नंतरचा बॉल स्वप्नील साठी यावेळी टाकला होता. यावेळी चेंडू चाललाय मिडल गडबडला बाहेर. टोटल मिळतील या चेंडूवरती 5 धावा. आताची 5 बोट एकत्र केल्यावरती त्याची मूठ तयार होते. सामना तसाच मुठीमध्ये आणला जातोय का महारावणात करपुडे संघाकडून यावी आपण पाहायचंय. नंतरचा चेंडू यावी चांगला चेक केला जातोय. पंचांचा सिग्नल यावी येतोय. वाईट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. सॉरी, पायाला चेंडू लागला असेल त्यामुळे कोणत्या प्रकारची धाव या चेंडूवरती दिली जाणार नाहीये. येतो इथे डॉट बॉल दिला जातोय. कोणती धाव या चेंडूवरती मिळत नाहीये. मैदानामध्ये पाहिलं होतं पंचांनी नव्हता वाईट बॉल दिला पण प्रेक्षकांना आणि खेळाडूंमध्ये वाढला इथे जल्लोष. कारण या चेंडूवरती झाले बाहेर स्वप्नील आलिम. हॅलो, साई लंबोदर गणपतीपुळे तन्मय प्रशांत मांडवकर यांच्याकडून देखील 82 या मंडळासाठी 82 देणगी स्वरूपामध्ये सहकार्य आले, त्यांचे देखील आमच्या मंडळाकडून आभार असतील. 82 धावा. साई लंबोदर गणपतीपुळे तन्मय प्रशांत मांडवकर यांच्याकडून आमच्या मंडळासाठी देणगी स्वरूपामध्ये सहकार्य आले, त्यांचे देखील आमच्या मंडळाकडून आभार असतील. धन्यवाद. धावसंख्या 82 अंकांवरती दान पोहोचली असेल. नवीन बॅटर यावी दाखल केला जातोय अमित धनावडे. अमितने पहिला चेंडू यावेळी मोठा प्रयत्न केला जातोय. क्षेत्ररक्षक तिथे असेल दाखल आणि त्यानंतर फेकी केली गेली होती पण एक धाव इतर रनिंग द बीटमध्ये कंप्लीट केली जाते. कारण क्रिकेटवरती स्ट्राईक रोटेट करणं यावेळी गरजेचं होतं. ती इथे रोटेट केली जाते. एक धाव इथे कंप्लीट केली जाईल. 1च्या धावसंख्या पोहोचली आहे 83 या धावसंख्येवरती. या षटकातील पहिल्या इनिंग मधला शेवटच्या चेंडूचा खेळ इथे शिल्लक राहिला असेल. हर्ष गोलंदाजी मार करून यावेळी आपण पाहतोय. यावेळी टाकला चेंडू इथे फरार झाला असेल. 4 धावांसाठी क्षेत्ररक्षक चुकला. 4 धावांसाठी बुकला असेल. या 4च्या मदतीने टोटल धावसंख्या बनवली गेली. स्कोर कार्ड वरती आपण पाहतोय 87 धावा आणि 88 धावांचं टार्गेट यावेळी ठेवलं जातं विजयासमोर. हॅलो, लवकरात लवकर मैदानाचा ताबा घ्या.
श्रीतेज स्वप्नील शिवलकर यांच्याकडून भाटीमिरा यांच्याकडून रोख रक्कम स्वरूपामध्ये आपल्या मंडळाला सहकार्य आले, त्यांचा आमच्या मंडळाकडून आभार असतील. श्रीतेज स्वप्नील शिवलकर यांच्याकडून आपल्या मंडळासाठी रोख रक्कम स्वरूपामध्ये सहकार्य आले, त्यांचं मंडळाकडून आभार असतील. हा ठीक आहे. हॅलो मित्रांनो, आपल्या सर्वांच्या सहकार्यासाठी कोकण एक्वा चे सर्व श्री दरवजकर सर यांचं इथे आगमन झालंय. त्यांनी मंचावरती यायचंय. मित्रांनो, या 5 दिवस चालणाऱ्या टुर्नामेंटसाठी त्यांनी पाण्याची व्यवस्था केली होती. कोकण एक्वा यांचे सर्व दरवजकरजी सर यांनी मंचावरती यायचंय. मोलाचं असं सहकार्य केलंय, कारण पाण्याचा धर्म हा उच्च दर्जाचा धर्म मानला जातो. त्यांनी हे 5 दिवसासाठी आपल्याला पाणी एक्वा स्वरूपामध्ये पोच केलं होतं, त्यांचा आमच्या मंडळाकडून आभार असतील. हॅलो, जाऊया सामन्याच्या दिशेने. प्रथम फलंदाजी केल्यानंतर 87 धावांचं टार्गेट उभं केलंय ते महारवळनाथ करवडे संघाने, आणि 88 धावा इथे चेस करायच्या आहेत त्या आदिष्टी बॉईज या संघाला. पाहूया या सामन्याचं गणित. इथे सामना सुरू होतोय. स्मित शिवलकर, मित्रांनो गेट जरा ओपन ठेवायचा आहे. अनुप दादा प्रवेशद्वाराजवळ मान्यवर येत आहेत, त्याच्यामुळे गेट मध्ये जागा ठेवा, जरा सहकार्य करा. सलामीवीर जोडी असेल मंचावरती देखील. आणि निशांत स्ट्राईकला मोहीन, आणि पहिलं षटक घेऊन आलाय तो स्मित शिवलकर. पंचांच्या उजव्या बाजूने मारा करेल. पाहूया पहिल्या षटकाचा थरार. इथे कशा पद्धतीने धावा उभारल्या जातील मोहीनच्या माध्यमातून. नक्कीच तरी इथे अपेक्षा असेल येणाऱ्या चेंडूवरती प्रहार चौकार ठोकावे लागतील ते मोहीनला, कारण 88 धावांचं टार्गेट आपल्या समोर ठेवलं गेलंय. पहिल्या चेंडूवरती हल्ला बोल चढवला गेलाय, आणि इथे मात्र नो चेंडू देखील पंचांनी दिलाय. नो +4 म्हणजेच काय तर 5 धावांची वर हा चेंडू घेऊन जातोय. एकदंत लॉन्ड्री श्री दरवजकर सर यांच्याकडून रोख रक्कम स्वरूपामध्ये आपल्याला सहकार्य केलं गेलं, त्यांचं आमच्या मंडळाकडून स्वागत असेल. धन्यवाद. पहिल्या चेंडूवरती चौकार. नो +4 एकूण 5 धावा इथे नोंदवल्या जात आहेत. कुठेतरी गोलंदाजाचा पाय हा रेषेवरती होता आणि पंचांनी त्याला दंडित केलंय, आणि त्याच्यावरती मोहीने सुंदर असा चौकार बसवलाय. एकूण 5 धावा इथे नोंदवल्या गेल्या आहेत. धावांचं टार्गेट आहे. अवया हे टार्गेट कसं पूर्ण केलं जाईल. आदिष्टी बॉईज संघाच्या माध्यमातून इथे पुन्हा एकदा स्ट्राईक वरती येतोय तो मोहीन काझी, आणि दुसऱ्या बाजूला असेल तो स्मित शिवलकर. अष्टपैलू खेळाडू म्हणून ज्याची रत्नागिरीमध्ये ओळख आहे तोच स्मित शिवलकर. इथे मात्र हा चेंडू निर्धाव स्वरूपातला. येणारा चेंडू निर्धाव सोडून चालणार नाही, कारण त्यावरती प्रहार चौकार ठोकणं गरजेचे असतील ते आदिष्टी बॉय संघाला, आणि त्या दरम्यान येतोय सुंदर असा ग्राउंड शॉट चौकार. या चौकाराने पुन्हा एकदा धावसंख्येचं गणित बदलताना दिसतंय, आणि हे गणित जर वारंवार बदलायचं असेल तर येणाऱ्या चेंडूवरती हटके फटके असेच चौकार ठोकावे लागतील. पुन्हा एकदा येतोय चौकार. धावसंख्या पोहोचली ती 13 वरती. धावसंख्या 13 वरती पोहोचले. अशा पद्धतीने चौकार ठोकत ठोकत आपल्याला 88 धावांपर्यंत मजल कशी मारता येईल ही दोन्ही फलंदाजांनी. परशुराम धोत्रे यांच्याकडून देखील या मंडळाला रोख रक्कम स्वरूपामध्ये सहकार्य केलं गेलं, त्यांचं देखील आमच्या मंडळाकडून आभार असतील. धन्यवाद. तुमच्या सहकार्यामुळे नक्कीच ही स्पर्धा चांगल्या स्वरूपामध्ये पार पाडताना दिसतोय आपण. धन्यवाद.
या ठिकाणी हा चेंडू निर्धाव चेंडू हाताळला गेलाय. इथे मात्र मोहीनला कोणतीही संधी दिली जात नाही, परंतु येणाऱ्या चेंडूवरती संधीचं सोनं करावं लागेल. पुन्हा एकदा येतोय मोहीन काजीच्या बॅट मधून खणखणीत चौकार. मोहीन कडून अपेक्षा असेल की प्रत्येक चेंडूवरती चौकार ठोकण्याचा विचार मनामध्ये केला गेलाय आणि इथे षटक समाप्ती होते. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर एकूण धावसंख्या उभारली गेली 17 धावा. इथे 17 धावांचा मनोरा रचला गेलाय. पाहूया यानंतर पुढचा खेळ कशा त्यानंतर राजवीर विनायक राजवाडकर यांच्याकडून देखील रोख रक्कम स्वरूपामध्ये सहकार्य केलं गेलं, त्यांचं देखील आमच्या मंडळाकडून आभार असेल. तसेच गिरिजा शुभम पवार यांच्याकडून देखील रोख रक्कम स्वरूपामध्ये या मंडळाला सहकार्य केलं गेलं, त्यांचे देखील आमच्या मंडळाकडून आभार असतील. या सर्व देणगीदारांचे नक्कीच आभार करावे तेवढे कमी आहेत, कारण ही मोठी स्पर्धा संपन्न करत असताना तुमच्या सहकार्यामुळे आपण एवढं मोठं पाऊल उचलू शकत नाहीये. आणि या स्पर्धेतील सर्वाधिक घातक षटक त्यानंतर महेश दादा या स्पर्धेतील सर्वाधिक घातक षटक म्हणजे काय? गोलंदाज षटक. या बी गोलंदाजी मार करून दादा राणे यांच्याकडून देखील या मंडळाला रोख रक्कम स्वरूपामध्ये सहकार्य केलं गेलं, त्यांचं देखील आमच्या मंडळाकडून आभार असतील. धन्यवाद. येस पंचम वाडकर आपण गोलंदाजी बार करून पाहतोय. हा थोडासा संघर्षाचा आहे, सर्व काही ठीक केलं जाणार आहे, त्याचे कष्ट आहेत इथे प्रामाणिक. यावेळी टाकलेला चेंडू यावेळी आपण पाहतोय पंचांचा स्वेर चेंडूचा इशारा दिला जातोय. प्लस गोल्डन मधली एक ठरलेली डोकेदुखी म्हणजेच काय गोल्डन शतक इथे आपण गोलंदाजी बार करून पाहतोय. नंतरचा चेंडू पुढे इथे पंचांचा वाईट बॉलचा सिग्नल इथे दिला जातोय. श्रेयचा दुसरा इथे वाईट बॉल येतोय. 1+1 टोटल मिळतील इथे 2 धावा. या 2च्या मध्ये टीमची टोटल धावसंख्या 21 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचली आहे. नंतर त्या चेंडूवरती मोठा प्रहार करायचा आहे. रोहित होता तिथे क्षेत्ररक्षक, कोणत्याही प्रकारची चूक घडत नाहीये. माणूस 3 नियम पाळणं गरजेचं आहे, शांत संयम आणि नंतर पूर्णपणे कार्यक्रम या करायचा असेल. नंतरचा चेंडू पुढे इथे ठरतोय. स्वर बॉलचा डिसिजन दिला जातोय. येतोय इथे बॅट बॉल. अतिरिक्त दाबा बनवल्या जात आहेत, अतिरिक्त दाबा दिल्या देखील जात आहेत. टीमची टोटल धावसंख्या बरसल्यानंतरचा फटका लाजबाब होता. अगदी तिथे मिळतील फक्त एकच धाव यावी मिळते आहे. गोल्डन शतका मागे धावा येत नाहीयेत आणि गोल्डन शतका मागे मोठ्या धावा येणं गरजेचं असेल. पंचम वाडकर आपण गोलंदाजी बार करून पाहतोय. पहिल्या रजनीमध्ये सुरेख गोलंदाजी ज्या पंचमने केली होती तो पंचम वाडकर आपण पाहतोय. मिरजोळे गावाला बिलॉंग करणारा हा पंचम एका ऍक्शन मध्ये 2 कट इनस्विंग आणि आउटस्विंग ही त्याची राहिलेली खासियत आहे. पण समोर देखील बॅटकर तितक्याच ताकदीचा आहे. खेडशी गावाला बिलॉंग करणारा निशांत थोडासा शांत असतो, संत मध्ये कार्यक्रम करण्यासाठी ओळखला जातो. तो निशांत आपण पाहतोय. अनेक पर्व या निशांतने गाजवले असतील. तो पिकीज वरती खेळण्यासाठी इथे सज्ज झालाय. या चेंडूवरती विमा रचना गेला होता. फटका चॉईस करतोय तिथून मोठा फटका येतोय इथे. डॉट बॉल कहाणीमध्ये ट्वीस. धावसंख्या अडून राहिली असेल फक्त 25 या धावसंख्येवरती. निशांत पुन्हा एकदा इथे खेळण्यासाठी इथे सज्ज झाला असेल. थोडस शांत आहे तो निशांत. पुन्हा एकदा स्वतःचा अस्तित्व इथे बनवण्याची संधी दिला आहे. नंतर तर चेंडू यावेळी टाकला जातोय. पंचाचा सिग्नल येतोय व्हाईट बॉलचा. कठीण सुरुवात म्हणजेच अपयश नव्हे तर प्रगतीची पहिली पायरी देखील असू शकते आणि प्रगतीची पहिली पायरी इथे. काय फटकाय हे प्रभू हे हरिराम कुशा जगन्नाथ प्रेमानंदी हे क्या हुआ? काय फटकाय प्रॉपर टायमिंग इथे धुळायलाय. चेंडूला पाठवून दिले जाते 4 धावांसाठी. या 4च्या मदतीने धावसंख्या 35 या अंकांवरती जाऊन पोहोचले असेल आणि त्यानंतरचा चेंडू पंचांचा पुढे एकदा इथे सिग्नल दिला जातोय. व्हाईट बॉलचा सिग्नल आहे. अतिरिक्त धाव इथे मिळतील. यष्टीरक्षक स्वप्नील आलिम कोणत्या प्रकारच्या यशांच्या मागे करत नाहीये इथे चूक. लाजवाब यष्टीरक्षण स्वप्नील आलिमच्या माध्यमातून इथे केलं जाते. नंतरच्या चेंडूवरती आलो कारपेट 2-4 चली प्लेयर बॉल बिगिट आणि इथे 4 धावा मिळतील. या 4च्या मदतीने टीमची टोटल धावसंख्या स्कोर कार्ड वरती तब्बल पोहोचली आहे 45 या धावसंख्येवरती. षटक 2चा खेळ समाप्त. धावसंख्या 45. 24 चेंडू सामना जिंकण्यासाठी 43 रनची आवश्यकता. हॅलो आपल्या मंडळाला
ठीक आहे. हॅलो, आपल्या ज्या मंडळाला टी शर्ट स्पॉन्सर केले होते ते दुर्वेश भाई पाटील केले होते, त्यांचे देखील आमच्या मंडळाकडून आभार असतील. दुर्वासभाई पाटील यांनी आपल्याला मंडळाला टी शर्ट स्पॉन्सर केले होते, त्यांचे देखील आभार असतील आमच्या मंडळाकडून. 24 चेंडू आणि सामना जिंकण्यासाठी 43 रनची आवश्यकता आहे. नशिबात काही नसतं, सगळा खेळ हा कष्टांचा असतो आणि कष्टांच्या जोरावरती चालणारा खेळ म्हणजे काय, ओले क्रिकेटचा खेळ इथे आहे. गोलंदाजी मार करून थोडासा पहिल्या षटकामागे मागण्या ठरला होता. स्मिथ शिवलकर गोलंदाजी मार करून इथे दाखल केला जातोय आणि यावेळी स्मिथचा पहिला टाकलेला चेंडू व्हाईट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. एक धाव स्कोर कार्डवरती ऍड केली जाईल. धावसंख्या 46 धावसंख्येवरती जाऊन पोहोचली असेल. पुढे एकदा यावी खेळीला पटका परफेक्ट ब्रह्मास्त्र, नो चान्स फॉर बॅटमॅन. बॉल येतोय डॉट बॉल, चांगल्या लेंथ वरती आहे. दोघांची कमी आणि हमी एका संघाकडून खेळतात, त्यामुळे कमी आणि हमी हे जरूर माहिती असेल. नंतरच्या चेंडूवरती अलाउंड कार्पेट फलतोमध्ये क्षेत्ररक्षण इथे केलं जातोय. येतोय डॉट बॉलचा इशारा. 22 चेंडू आणि 42 रनची आवश्यकता आहे. 22 चेंडू आणि सामना जिंकण्यासाठी 42 रनची आवश्यकता आहे. नंतरचा चेंडू 4 धावांसाठी. हॅलो, गोलंदाजी मार्कवरती स्मिथ शिवलकर इथे आणि समोर आहे तो मोहीन काझी. अतिशय सुंदर अशी हटके पटके फलंदाजी त्याच्या माध्यमातून केली जाते. पाहूया स्मिथ शिवलकर याचा पुढचा चेंडू. इथे मात्र स्वैर मारा केला जातोय, वाईटचा इशारा. अतिरिक्त एक धाव पुन्हा एकदा धावसंख्येशी जोडली गेल्यानंतर धावसंख्या पोहोचले 51. पाहूया पुढचा चेंडू. इथे मात्र स्वतः गोलंदाज क्षेत्ररक्षण करतोय. फॉलो थ्रो मध्ये इथे क्षेत्ररक्षण केलं जातंय. निर्धाव चेंडू येतोय. पाहूया पुढच्या चेंडूचा खेळ. स्मिथ शिवलकर आणि मोहीन काझी याच्याकडून फटका खेळला गेला होता आणि तितकंच सुंदर क्षेत्ररक्षण म्हणेन ते स्मिथ आणि अरबाज याच्या माध्यमातून. इथे आणखीन एक चेंडू निर्धाव स्वरूपातला येताना दिसतोय. अनेक रसिक प्रेक्षकांचं लक्ष या स्पर्धेकडे लागलेलं आहे आणि त्या दरम्यान इथे मात्र एक धाव ग्राह्य धरली जाते. षटक समाप्त होत आहे आणि धाव संख्या पोहोचले 3 षटका अखेर 52 धावा. ऋत्विक योगेश सुर्वे आणि जोई योगेश माने यांच्याकडून एक पारितोषिक आलंय. सलग 6 चेंडूवरती 6 चौकार जो फलंदाज मारणार आहे त्याला रोख रक्कम 5000 रुपये आणि एका ओव्हर मध्ये जो गोलंदाज 3 विकेट घेईल त्याला रोख रक्कम 2000 रुपये आणि एक गोलंदाजाने जर सलग 3 विकेटी घेतल्या तर 3000 रुपयाची धनराशी जिंकण्याचा कोण करणार प्रयत्न. जाऊया सुमधुर संगीत डीजेच्या माध्यमातून. हॅलो डीजे, दुर्वासभाई पाटील यांच्याकडून आपल्या या मंडळासाठी सर्व टी शर्ट स्पॉन्सर केले गेले होते, त्यांचे देखील आमच्या मंडळाकडून आभार असतील. दुर्वासभाई पाटील यांच्याकडून आपल्या सर्व मंडळासाठी टी शर्ट स्पॉन्सर केले गेले होते, त्यांचे देखील आमच्या मंडळाकडून आभार असतील. डीजे, थँक्यू डीजे. धावसंख्या टीमची टोटल 52. 3 षटकांचा खेळ. 18 चेंडू आणि 36 रनची आवश्यकता आहे. प्रति चेंडू मागे 2.00 ची स्ट्राईक गट्टी आखावी लागणार आहे. म्हणजे काय, प्रति चेंडू मागे तुम्हाला धावा बनवणं गरजेचं असतील. वेळ चांगली असो किंवा वाईट, तुमच्या शब्दांना तुमच्या मेहनतीवरती विश्वास दाखवला जातो. तीच मेहनत आता कोणी ते फळाला लावणार, कारण सामना येऊन टपलाय. 18 चेंडू आणि 36 रनची आवश्यकता आहे. गोलंदाजी मार करून गोलंदाजी इथे दाखल केला जातोय. सबक गोलंदाजी मार करून इथे दाखल केला जातोय. सबक वरती आलाय दबाव आणि पहिला चेंडू इथे येतोय डॉट बॉल. सबकला दाखल केलं जातोय. महत्वाची गोलंदाजी इथे करायची आहे, पण फलंदाज निशांत थोडंसं शांत आहे, खेळी नाही बरसत आहे. कुटुंबाचा बॉल सरळ पाठवला जातोय. शॉट ऑफ द डे इथे सजवलं 4 धावांसाठी आणि या 4 धावा इथे मिळतील आणि या 4च्या मदतीने टीमची टोटल धावसंख्या स्कोर कार्डवरती जाऊन पोहोचली असेल तब्बल 56 धावा आतापर्यंत स्कोर कार्डवरती लागले आहेत. 16 चेंडू आणि 32 रनची आवश्यकता आहे. सबक पुढे एकदा गोलंदाजी मार करून दाखल केला जातोय. मिरकरवर गावाला विलॉम करणारा सबक यावेळी दाखल झालाय. आणायचा होता प्रेशर, यावी मोठा फटका रोनित बारगडे फील करतोय. येतो इथे डॉट बॉल
आणि नक्कीच डॉट बॉल येतोय. सलगच्या 3 चेंडूवरती 3 विकेट जर घेतला कोणत्या गोलंदाजाने तर रोख रक्कम 3000 रुपयाची जिंकण्याची सुवर्ण संधी असेल. पण क्रीडाकडच्या दिशेने बोलूया. येतो इथे दणदणीत खडखडीत जीपीएलचा चौकार. चौकार नव्हता, हा तिरस्कार आहे. हा तिरस्कार इथे दाखवावा लागेल. टीमची टोटल धावसंख्या 60 अंकांवरती जाऊन पोहोचली असेल. यावी खेळीला फटका 2 धावांसाठी इथे असेल. 2 धावा मिळत आहेत. 2 धावा. गरमी वाढली आहे, बाहेर थंडी आहे, पण आज खेळायच्यात गरमीचं वातावरण झालं असेल. या षटकातील शेवटच्या चेंडूचा खेळ. धावसंख्या 62 वरती 13 चेंडू आणि 26 रनची आवश्यकता असताना चेंडू 4 धावांसाठी पोहोचलाय. 4च्या मध्ये धावसंख्या टीमची टोटल 66. 12 चेंडू सामना जिंकण्यासाठी 22 रनची आवश्यकता आहे. हलटीकल्टीचा खेळ. हॅलो अनुप दादा, जे गेट मध्ये आहेत त्यांनी थोडं बाहेर राहायचं बाउंड्री पासून. थँक्यू डीजे, थँक्यू. सामना येऊन ठेपलाय. 12 चेंडू आणि 22 रनची आवश्यकता आहे. जाऊया खेळाकडच्या दिशेने आणि पहिला चेंडू इथे येतोय. पंचाचा सिग्नल, व्हाईट बॉलचा इशारा येतोय. पंचम वाडकर ऑन गोलंदाजी बारखेबी दाखल झालाय. हृदयाच्या टोक्या वाढायला चाललेला सामना खेळाच्या आतमध्ये रंगलाय. यावेळी चेंडूला रंगवलाय. जिगरबाज होता तिथे अरबाज. कोणत्या प्रकारची धाव मिळत नाहीये. सामना येऊन टेपलाय. अल्टीमध्ये खलटी खातोय की काय असं गणित यावेळी स्कोर कार्ड वरती आपण पाहतोय. नंतरचा चेंडू यावेळी वाईट प्लस टोटल 2 धावा. हा मिळते तिथे. या 2 धावा मिळतील. या 2च्या मदतीने टीमची टोटल धावसंख्या स्कोर कार्ड वरती पोहोचली असेल तब्बल 69 या धावसंख्येवरती. 11 चेंडू 19 रनची आवश्यकता आहे. 11 चेंडू वरती 19 धावा ह्या बनवाव्याच लागणार आहेत. बनवला जाणार की नाही. पंचमचा नेक्स्ट बॉल तारला जात आहे. चेंडू चाललाय सीमालाईनच्या बाहेर. शांतता, भन्नाट शांतता आहे. अतिशय सुंदर जल्लोष वातावरण आहे आणि कॅमेरामॅनला विनंती करून देते कॅमेरा फोकस करा. सागराचं पाणी कधी आटणार नाहीये. क्रिकेटची ओढ कधी मिटणार नाहीये. हा जन्म झाला तरी काय, 1000 जन्म जरी झाले तरी क्रिकेटची ओढ कधी मिटणार नाहीये. असे समर्थक आपण पाहतोय. 2 धावा इथे मिळतील. या 2च्या मदतीने सामना तुळशीचा आहे. प्रेक्षकांच्या सामन्याला मजा नाहीये. त्यात मायबाप क्रीडा रसिक पाहतोय. या स्पर्धेचा आनंद घेत आहेत. नंतरच्या चेंडूवरती मोठा प्रार. चेंडूला पाठवलाय मोहितच्या बॅट मधून. 4 धावा मिळतील. या 4च्या मदतीने टीमची टोटल धावसंख्या स्कोर कार्ड वरती 79. सामना जिंकण्यासाठी 8 चेंडू आणि 9 रनची आवश्यकता आहे. मोईन काझी ऑन फायर. मोईन काझी नंतरचा चेंडू पुढे हेलिकॉप्टर लाट केलाय. 4 धावांसाठी मोईन काझी इज ऑन फायर, ऑन फायर. मोईन काझी जर विचार करायला गेला तर खेडे मजगाव या गावाला बिलॉंग करणारा मोईन काझी पाहतोय. सामना जिंकण्यासाठी 5 रनची आवश्यकता आहे. 5 रन. विनिंग मोमेंट कोड करणार साजरा. क्रिकेटला अनजीचा खेळ ओळखला जातो तोच क्रीडांगणामध्ये रंगला असेल. सामना जिंकण्यासाठी 5 रनची आवश्यकता असताना काय फटका. सो ब्युटिफुल, सो एलिगेंट, जस्ट लुकिंग लाईक अप. वाव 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 वाव. चौकार. हॅलो, आणि काय आहे समर्थकांनी मैदानाच्या आतमध्ये यायचं नाहीये. सामना झाल्यानंतर लगेचच आपण फायनल सामन्याकडे वळणार आहोत. आणि 6 चेंडूवरती 1 रनची आवश्यकता आहे. सामना जिंकण्यासाठी 6 चेंडूवरती 1 रन जिंकण्यासाठी आणि निशांतला 4 धावा अर्धशतक बारी करण्यासाठी पाहिजेत. आदित्य शिरगाव संघ करणार का विजयाची सलामी साजरी. बॅटिंग बॉम्बला
बॅटिंग पॉवर प्ले इथे ऑन केलाय. 6 चेंडू 1 रनची आवश्यकता आहे. हृदयाचे ठोके वाढवत चाललेला सामना, प्रेशर रिलीज करणारा सामना. 1 चेंडूची आवश्यकता सरा यावी डॉट बॉल. 5 चेंडू 1 रनची आवश्यकता आहे. 1 रन पाहिजे सामना जिंकण्यासाठी. यानंतर टाकला चेंडू डॉट बॉल. आदिष्टी शिरगाव संघ हा सामना इथे जिंकतोय आणि या ठिकाणी आदिष्टी शिरगाव संघ हा सामना विजयी करून फायनल मध्ये प्रवेश करतोय. हार्दिक असं अभिनंदन. थँक्यू विजय, थँक्यू. चला चला, सेलिब्रेशन झालं असेल तर क्रीडांगणाच्या बाहेर चला. ग्रामदेवतेला आराधना केली जाते. येस, ग्रामदेवतेला आराधना केली जाते. आताच्या मॅचचा मॅन ऑफ द मॅच निशान यावेळी ठरतोय. निशानला विनंती करत आपण खेळपट्टीवरती दाखवलो. या मॅचचा मॅन ऑफ द मॅच गेम चेंजर फलंदाज. हॅलो, आताच्या मॅचचा मॅन ऑफ द मॅच ईशान कसबेकर, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे तालुका अध्यक्ष रुपेशजी जाधव यांनी येऊन सन्मानित करायचंय. सेमीफायनल मॅन ऑफ द मॅच ईशान कसबेकर. थँक्यू डीजे. निखिल सारंग याला देखील विनंती करेल की आपण खेळपट्टीवरती ये. तुझ्यासाठी काही प्रश्न असतील निखिल सारंग, आपल्याला देखील विनंती करेन आपण खेळपट्टीवरती दाखवा. या मॅचचा मॅन ऑफ द मॅचचा मानकरी यावेळी ठरलाय निशान कसबेकर. वेल्डन मित्रा आणि निखिल सारंग याला विनंती करेन. निखिल क्रीडांगणाच्या दिशेने ये. खूप भाविक झाला होता, स्वप्न आज साकार होते आहे. निखिल सारंग याला विनंती करेन, चल क्रीडांगणाच्या दिशेने. निखिल सारंग. हॅलो, आपल्या मंचावरती श्री महाराष्ट्र नवनिर्माण सेना तालुका अध्यक्ष रत्नागिरी रुपेशजी मोहन जाधव उपस्थित आहेत. तसेच ऍडव्होकेट अभिलाष अतुल पिलनकर तालुका सचिव मनसे रत्नागिरी, तसेच गौरव डोंगरे महाराष्ट्र नवनिर्माण सेना संपर्क अध्यक्ष, तसेच राजू शंकर पाटील पाचकुडवे उपतालुका अध्यक्ष मनसे, तसेच श्री सौरभ पाटील उपतालुका अध्यक्ष नवनिर्माण सेना, तसेच सोमनाथ पिलनकर विभागाध्यक्ष मनसे रत्नागिरी, तसेच श्री नवनाथ साळवी उपविभागाध्यक्ष मनसे हे आपल्या मंचावरती उपस्थित आहेत. त्यांचे आमच्या मंडळाकडून आभार असतील. धन्यवाद.
त्यानंतर दरवसकर सर देखील मंचावरती उपस्थित आहेत, त्यांचे देखील आमच्या मंडळाकडून आभार असतील. नक्कीच थोड्या वेळामध्ये आपण फायनलच्या दिशेने जाताना दिसू, परंतु नक्कीच या स्पर्धेचा विचार केला तर बरेचसे खेळाडू गणपतीपुळे प्रीमियर लीग वरती आपलं नाव कोरण्याच्या इराद्याने या मैदानावरती येताना दिसतात. तसाच एक निखिल सारंग असेल, त्याचं मनोगत ऐकूया. ओमकार. निखिल सारंग आपण पाहतोय, मित्राचं स्वप्न होतं, मला SMS करून सांगितलं होतं की मला गणपती प्रीमियर लीग जिंकायची आहे आणि सामना जिंकल्यानंतर आता काय वाटतं, तुझ्या काय भावना असतील आणि तुझं स्वप्न काय आज साकार होतंय, काय वाटतं तुला? या टुर्नामेंटला फायनलला जायचं स्वप्न, गेले 2 सीझन क्वालिफाय झालो नव्हतो, ते या त्याचा आनंद. आणि काय वाटतं या संपूर्ण स्पर्धेबाबत, एकंदरीत खेळ बघता काय वाटतंय? टुर्नामेंट छान आहे आणि नियोजन वगैरे खूप सुंदर आहे. थँक्यू. त्यानंतर या रचनेतील आजच्या रचनेतील मेगा फायनल, अंतिम फायनलचा थर आणि त्या अनुभवाला भेटणार आहे. आपण पाहतोय चंडिका मित्रमंडळ गणपतीपुळे मानेवाडी आयोजित GPL गणपतीपुळे प्रीमियर लीग. मायक्रोफोन वरती आपल्यावर जोडलं जातंय पिंटू गावणकर. ओव्हर टू यू. हॅलो. अमित दादा घनवटकर यांनी देखील मंचावरती यायचंय, ज्यांनी आपल्याला या संपूर्ण टुर्नामेंटसाठी सामनावीराचे, प्रत्येक मॅचच्या सामनावीराचे सन्मान चिन्ह दिले होते. त्यांनी देखील मंचावरती यायचंय अमित दादा घनवटकर, कारण या व्यक्तीचा देखील या स्पर्धेला मोठा हातभार असतो. त्यांच्यामुळे देखील ही स्पर्धा आपण संपन्न करताना बघतोय. कारण मी ही स्पर्धा किंवा आमचं मंडळ ही स्पर्धा ज्यावेळी आम्ही पॅम्पलेट तयार करतो त्या दिवशी अमित घनवटकरांना फक्त शब्द टाकण्याची गरज असते. शब्द टाकल्यानंतर आपल्यापर्यंत वस्तू पोहोचली जाते. त्यांचं देखील आमच्या मंडळाकडून आभार असते. त्यांनी देखील मंचावरती यायचंय आणि असं नसतं व्हायचंय. तसेच गणेश कृपा ट्रॅव्हल्स आणि चंडिका निवास गणपतीपुळे चे सर्व किशोरजी गुरव यांच्याकडून नक्कीच दोन्ही फायनलिस्ट संघांसाठी एक खुश खबर असेल. प्रत्येक जे दोन्ही संघांमध्ये खेळाडू आहेत त्यांच्यासाठी प्रत्येकाला एक एक फॅन दिला जाणार आहे. त्यांच्यासाठी देखील किशोर गुरव यांच्या देखील साठी टाळ्या वाजवायच्या आहेत, कारण मोलाचं सहकार्य मित्रांनो या स्पर्धेसाठी. हॅलो. या ठिकाणी तिसरा गिव अवे काढला जातोय, पाहूया कोण होतोय विनर. आणि तिसरा गिव अवेचा विनर आहे विनायक राजवाडकर. पाहूया त्यांची कमेंट काय आहे. त्यांची कमेंट आहे, गणपतीपुळे प्रीमियर लीग ही रत्नागिरीतील सर्वाधिक जास्त फॉलोअर्स असलेली प्रीमियर लीग आहे. अशा पद्धतीने त्यांनी कमेंट केलेली आहे. धन्यवाद. या ठिकाणी आपलं स्मार्ट वॉच यांच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून, इन्स्टाला फॉलो करून त्यांना मेसेज करून घेऊन जायचं आहे. हॅलो. फायनल सामन्याच्या आधी आपले जे अतिथी मान्यवर आहेत त्यांचा यथोचित सत्कार समारंभ आपण या खेळपट्टीवरती करणार आहोत. थोडासा चेंजेस केला जातोय कारण एक संघ आताच खेळ आहे, त्यामुळे थोडासा चेंजेस आहे. पाहुण्यांचा यथोचित सत्कार, एक तुलामोलाचं कार्य अतिथी देव भव म्हणून म्हटलं जातं, त्यांचा यथोचित सत्कार आपल्या मुख्य व्यासपीठावरती केला जाईल. आणि हे सत्कार करण्यासाठी मी मायक्रोफोनवरती विनंती करेन पिंटू गावणकर. हॅलो. महाराष्ट्र नवनिर्माण सेना तालुका अध्यक्ष यांच्याकडून देखील रोख रक्कम स्वरूपामध्ये आपल्या मंडळाला सहकार्य केलं गेलं. त्यांचं देखील आमच्या मंडळाकडून आभार असतील, कारण या स्पर्धा नक्कीच
सहकार्यामुळेच संपन्न होताना दिसत आहेत. आर्यन माने योगेशजी माने आणि योगेशजी सुर्वे जर काही ते उपस्थित असतील तर त्यांनी मंचावरती यायचंय, कारण आपण फायनलच्या सामन्याबद्दल सत्कार समारंभ संपन्न करून घेतोय, कारण फायनल सामन्यामध्ये नक्कीच रोमांचक यासाठी या स्पर्धा संपन्न करत असताना मित्रांनो आपल्याला मोलाचं सहकार्य केलं गेलंय. श्री संदीप दादा कदम यांच्याकडून देखील उमेश भन्सारे असेल, त्यानंतर दीपक थोरात सर असतील, त्यानंतर प्रीती संगम लक्ष्य सर्वेसर्वा, त्यानंतर प्रशांत बेळगावकर सर यांच्याकडून देखील आपल्याला सहकार्य केलं गेलं. त्यानंतर अनिकेतजी सावंत, साईशा प्रशांत गुरव यांच्याकडून देखील सहकार्य मोलाचं केलं गेलंय. त्यानंतर जुई योगेश माने यांच्याकडून देखील आपल्याला दरवर्षीप्रमाणे सहकार्य केलं जातं. त्यानंतर अमितजी घनवटकर यांच्याकडून देखील या स्पर्धेसाठी मोलाचं सहकार्य असतं. तसेच सुरेश चव्हाण यांच्याकडून देखील या प्रत्येक वर्षामध्ये प्रथम पारितोषिकाचं सहकार्य असतं, म्हणून आम्ही ही स्पर्धा एवढ्या मोठ्या लेवलपर्यंत नेऊ शकलोय. त्यानंतर महेशजी राणे असतील, त्यांनी देखील मोलाचं सहकार्य केलं. त्यानंतर नरेशजी चव्हाण असतील, आदिनाथजी आगरे, अशोक लक्ष्मण माने असतील, यांनी देखील रोख रक्कम स्वरूपामध्ये मोलाचं सहकार्य केलं गेलंय. त्यानंतर नितीनजी माईंगडे असतील, त्यानंतर महेशजी केदार असतील, यांनी देखील मोलाचं सहकार्य केलं गेलंय. त्यानंतर प्रथमेश सागवेकर असतील, समीर केदार, त्यानंतर मॅजिक गार्डनचे सर्वेसर्वा प्राचीन कोकणचे वैभवजी सरदेसाई यांनी देखील मोलाचं सहकार्य केलं गेलंय. तसेच आजोळ होमस्टे यांच्याकडून देखील मोलाचं सहकार्य असेल. अविनाशजी माने, त्यानंतर परेश दादा कुबडे, परशुराम धोत्रे यांच्याकडून देखील मोलाचे सहकार्य असेल. त्यानंतर आमचे मित्र प्रशांतजी मांडवकर यांचं देखील आमच्यासाठी मोलाचं सहकार्य असेल. तसेच गिरीजा शुभम पवार यांच्याकडून देखील या स्पर्धेसाठी मोलाचं सहकार्य केलं गेलं. त्यानंतर कल्पेशजी सुर्वे असतील, त्यानंतर संध्याजी पावसकर असतील, त्यानंतर अजितदादा पावसकर असेल, दोन्ही बंधुराजांकडून आमच्या मंडळाला मोलाचं सहकार्य केलं गेलंय. त्यानंतर ही स्पर्धा पूर्ण हे मैदान आम्ही ज्या वेळेला बनवत होतो तेव्हा लाईटची व्यवस्था नक्कीच अशोकजी चव्हाण काका यांनी आम्हाला मोलाचं सहकार्य केलं. काका तुमच्यामुळे नक्कीच हे आम्ही भव्य दिव्य मैदान असं बनवलं गेलंय आमच्याकडून, कारण तुम्ही जर का लाईटची व्यवस्था केली नसती तर नक्कीच हे मैदान एवढं होऊ शकलं नसतं. तसेच आमचे मित्र निलेशजी माने यांनी देखील लाईट व्यवस्था पूर्ण करून दिली आणि त्यांच्याकडून देखील आमच्या मंडळाला मोलाचं सहकार्य लागलंय. त्यानंतर ही जागा उपलब्ध करून दिली. चव्हाण असतील, गुरव किंवा माने, मोरे किंवा शेंडे यांनी देखील हे मोलाचं, काळोखे यांनी देखील हे मोलाचं सहकार्य केलं. त्यानंतर बाजूच्या जागेमध्ये गाडी जाण्यासाठी जागा नव्हती, परंतु जोशी कुटुंबे यांनी देखील जागा उपलब्ध करून दिली आणि ही स्पर्धा आता पूर्ण कार्यरत होत असताना पूर्ण संपन्न होताना दिसते. या सर्वांच्या सहकार्यामुळे नक्कीच आपण या मोठ्या स्पर्धेपर्यंत पोहोचलोय. कारण मित्रांनो या स्पर्धेचा विचार केला तर आपण ठावरेवाडी मैदानाच्या इथून सुरुवात केली होती, परंतु मित्रांनो खरं सांगायचं झालं तर आज या मैदानावरती माझं मन भरलंय. कारण 13 वर्षाचा असल्यापासून नक्की टुर्नामेंट भरवतोय, पण होम ग्राउंड वरती जीपीएल व्हावी अशी इच्छा होती, परंतु या वर्षी पूर्ण केली ती. कारण चंडिका मित्रमंडळचं होम ग्राउंड आहे, या मैदानापासून आम्ही सुरुवात केली या मंडळाला आणि तिथे पुन्हा एकदा जीपीएल घेऊन आलोय. नक्कीच तुमच्यासाठी पुन्हा एकदा या स्पर्धेचं आयोजन केलंय आणि यापुढेही जोपर्यंत ताकद असेल तोपर्यंत नक्कीच करू, मंडळाची आशा असेल. तसेच हे मैदान लेवल करत असताना जेसीपी साठी सहकार्य केलंय संतोषजी काळे यांनी देखील आणि मुन्ना ईश्वरे यांचं देखील आमच्या मंडळाकडून आभार असतील. तसेच विद्युत रोषणाई तुमच्यापर्यंत पोहोचवली गेले जे सचिनजी सांडीम यांचे देखील आमच्या मंडळाकडून आभार असतील. तसेच डेकोरेशनचे गेट जे बनवले गेलेत ते आमचे मित्र
कार्तिक घाणेकर तसेच प्रथमेश भुते यांचे देखील आमच्या मंडळाकडून आभार असतील. आणि तसेच तुमच्यापर्यंत लाईव्ह पोहोचवले जाते ते आमचे मित्र सौरभ दादा मयेकर आणि पूर्ण टीम यांचे देखील आभार असतील. तसेच तुमच्यापर्यंत माझा आवाज पोहोचवला जातोय, साऊंड सिस्टीम असेल किंवा ही विद्युत रोषणाई असेल, आमचे मित्र मंडळाचेच कार्यकर्ते तुषारजी माने आणि प्रथमेश कावणकर यांच्यापासून पोहोचवलं जातोय. तुमचं देखील आभार असतील आमच्या मंडळाकडून. थोड्याच वेळामध्ये आपण सत्काराचा कार्यक्रम पार पाडतोय. गणपतपुळे प्रीमियर लीग सर्वांचे सन्मान झाले. माझा मित्र आणि माझा लाडका सहकारी, मी माझ्या सर्व मान्यवरांना विनंती करतो की त्याचे ठिकाणी वरिष्ठ सर्व सहकारी रुपेशदा असतील, अभिलाष असतील, सर्व सहकारी असतील, आमच्या सर्वांचे गुरुवर्य दरवतकर सर असतील, माझा मित्र योगेश आणि योगेशचे सहकारी असतील, आपण सर्वांनी मिळून आणि योगेशदा सुर्वे आपल्या सर्वांसाठी आज जरा जोरदार टाळ्या देत योगेशदासाठी मी विनंती करतो की हा प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला म्हणून जरा पिंटूसाठी जोरदार टाळ्या होऊन देत पिंटूसाठी. आणि मी पिंटूला विनंती करतो, पिंटू आमच्याकडून फुल ना फुलाची पाकळी म्हणून मी विनंती करतो. योगेश दादा सर, जाधव साहेब, अभिलाष, तुम्ही पिंटूला पुढील वाटचालीसाठी प्रोत्साहन देऊया. खरोखर एवढ्या ग्रामीण भागात अशा स्पर्धेचं आयोजन करणं हे निव्वळ आणि निव्वळ चंडिका मातेची, गणपती बाप्पाची कृपाशीर्वाद आणि आपल्या सर्वांचं सहकार्य. पण पिंटूचं दृष्टिकोन हा महत्त्वाचा आहे. म्हणून माझ्या लहान भावासाठी पिंटूसाठी, पिंटू तुझ्यासाठी खूप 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 शुभेच्छा. मी सर्वांना विनंती करतो, सर्वांनी खाली जायचंय आणि पिंटूसाठी जरा सर्वांनी, कायमच भावनिक क्षण असतो हा आमच्या सर्वांसाठी. यूट्यूब लाईव्ह करायचंय आमच्या भावासाठी, खरोखर आमच्या गणपतीपुळे गावासाठी नव्हे तर रत्नागिरी तालुक्यातील ग्रामीण भागासाठी अभिमानाचा हा असा क्षण आहे ज्याने गेले 2 महिने या संपूर्ण स्पर्धेच्या नियोजनासाठी त्याच्या टीम सकट दिलेत. असा आमचा संकेत गावणकर, खरोखर संकेतसाठी जरा जोरदार टाळ्या होऊन देत. धन्यवाद संकेत. कारण हे फक्त संकेतच करू शकतो आणि याचे संकेत आम्हाला मिळालेत म्हणून लवकरच संकेत योग्य निर्णय घेईल अशी मी, कारण लहान असू देत थोर असू देत सर्व मुलांना धरून तो हा कार्यक्रम करत असतो. यापुढे देखील असंच सर्व मुलांना एकत्र करून हा कार्यक्रम यापुढे पार पडेल अशी मी अपेक्षा करतो. आणि मी संकेतला विनंती करतो, संकेत 2 शब्द तुझ्याकडून आम्हाला अपेक्षित आहेत. योगेश दादा तुम्ही बाजूला थांबायचंय आणि योगेश दादा तुम्ही पण थांबायचंय. संकेत, थँक्यू. ओव्हर टू यू. हॅलो चेक. हॅलो, सर्व वाहनधारकांना सूचना असेल, आपली जी वाहनं पार्क केली आहेत ती कृपया येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांना त्रास होतोय. वाहनधारक कमिटीचे मेंबर चला खेळा रस्त्यावरती जाऊन थोडंसं ट्रॅफिक अडथळा झालाय तिथे जाऊन तो सुरक्षित करा. आणि वाहनधारकांना सूचना असेल, आपली वाहनं पुढे पाचिन कोकण एरिया आहे त्या एरियामध्ये आपण पार्क करून घ्या. हॅलो, नक्कीच
तुमच्या सर्वांच्या सहकार्यामुळे ही स्पर्धा मी संपन्न करतोय आणि तुमचं सर्वांचं सहकार्य असंच असू दे. अमित दादा, जोपर्यंत तुमचं सर्वांचं सहकार्य आहे तोपर्यंत. कल्पेश दादा, उमेश दादा यायचं इथे. जोपर्यंत तुमचं सर्वांचं सहकार्य आहे तोपर्यंत नक्कीच शब्द देईन, असा प्लॅटफॉर्म बनवत राहीन जोपर्यंत तुम्ही सर्व सहकार्य द्याल तोपर्यंत. आणि नक्कीच मित्रांनो, तुम्हा सर्वांच्या क्रिकेट प्रेमींसाठी सर्वांना एक पुढच्या वर्षीची घोषणा करतोय. या मैदानावरती आणि या पंचक्रोशीमध्ये गाव मर्यादेमध्ये प्रथमच पुढच्या वर्षीच्या सीझन मध्ये मालिकावीरासाठी ऍक्टिवा किंवा ज्युपिटर मालिकावीरासाठी असेल जुई योगेश माने आणि ऋत्विक योगेश सुर्वे यांच्याकडून मालिकावीरासाठी ऍक्टिवा किंवा ज्युपिटर बाईक या मंचावरती दिसेल. हे शब्द आहेत आपले गणपतपुळा ग्रामस्थ आणि चंडिका मित्रमंडळ मानेवाडी यांचे. धन्यवाद योगेश दादा. धन्यवाद पिंटू. नक्की तुझ्यासाठी हा भावनिक क्षण होता. पण भावा, ही जी गर्दी जमली आहे ना, ही फक्त तुझ्यामुळे जमते. त्यामुळे तुला खूप खूप शुभेच्छा. ज्युपिटरच काय, योगेश आणि दादा सुर्वे दादा दोन्ही पण योगेश आहेत. त्यामुळे हे हे जर का बरोबर असतील तर नक्कीच तू सर्वांच्या साक्षीने हा सोहळा पुढच्या वर्षी आपण बघायला मिळेल अशी मी अपेक्षा करतो आणि सर्वांना शुभेच्छा देतो. ओव्हर टू यू. आणि योगेश दादाला मी विनंती करतो की त्यांनी आपले 2 शब्द व्यक्त करावेत. मित्रांनो नमस्कार. अरे जोश आहे की नाही? एवढे सगळे आपले प्रेक्षक बघलेत, प्रेक्षक वर्ग, बरोबर की नाही? मित्रांनो, फक्त या चंदिका मित्र मंडळ GPL पर्व 6 कसं वाटतंय तुम्हाला? ग्रेट. सगळ्यांना थोडा आवाज थोडासा आवाज पोचला पाहिजे, इकडे पोचला पाहिजे. नक्की ना? पुढच्या वर्षी पर्व 7 खेळायचं आपल्याला. तयार आहात की नाही? नक्की जोरदार तयारी करा. पण मित्रांनो लक्षात ठेवा, चंडिका मित्र मंडळ पर्व 6 आणि आयोजक पिंटू उर्फ संकेत गावणकर आणि त्याचे सगळे सहकारी, मी सगळ्यांची नावं घेऊ इच्छित नाहीये, पण आर्यन माने, मी आता त्या स्वतःहून नाव ऐकतोय, माझा भाऊ अंश माने आणि सगळे त्याचे सहकारी जे काय मेहनत घेतात त्यांच्यासाठी मित्रांनो एकदम जोरदार टाळ्या, एकदम जोरदार टाळ्या. काय माहिती आहे का, ही स्पर्धा संपन्न करणं, बरोबर की नाही? ही स्पर्धा संपन्न करणं त्यासाठी की जी काय मेहनत घेतली जाते, ही पिंटू गावणकर आणि त्याचे जे काय सहकारी, त्यांनी एवढी मनापासून मेहनत घेतली आहे ना. मी त्या दिवशी त्याशी फोनवरती संपर्क केला, तो संध्याकाळी 7 वाजता यायचा, रात्री 2 वाजता घरी जायचा. मित्रांनो हे आपल्या सगळ्यांसाठी आहे, बरोबर की नाही? तर त्यासाठी एकदा जोरदार टाळ्या. आणि मित्रांनो हे लक्षात ठेवा, ही GPL जी आहे ना, गणपती प्रीमियर लीग, ही यशस्वी करण्यासाठी गणपती बाप्पा चरणी आपण राहतोय, गणपती बाप्पाच्या गावामध्ये राहतोय. पण ही जी काय सद्बुद्धी देते ह्या पिंटूसाठी आहे. पिंटूसाठी आहे ना जोरदार टाळ्या. मित्रांनो हे येणारे जे काय पर्व असेल ह्याच्यापेक्षा मोठ्या जल्लोषात आपण साजरं करू, ही माझी कमिटमेंट आहे. आणि माझा इथे आलेला मित्र, आम्ही दोघं जीवाभावाचे मित्र आहेत. लक्षात ठेवा, योगेश माने आणि योगेश सुर्वे, आमच्या दोघांच्या सहकार्याने आता जे पिंटूने अलाउन्स केलं ना, जे काय अलाउन्स केलं त्यासाठी मी तत्पर आहे. मित्रांनो येणारे पर्व 7 त्यासाठी जे पिंटूने कमिटमेंट केली ना, त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी तयारीत राहायचं. त्यासाठी आम्ही खूप प्रयत्न नाही म्हणजे आपण कमिटमेंट दिलीच आहे. ज्युपिटर किंवा एक्सेस मॅन ऑफ द सिरीजसाठी आम्ही खंबीर असणार, तुम्ही सगळ्यांनी तयारी करायची. आणि माझा क्लासमेट अमित घनवटकर कुठे गेला? अमित दादा गायब. आणि मी बरंचसं बघितलं, अमित दादा आपल्याबरोबर आहेच. अमित दादाचं पण हार्दिक स्वागत या स्पर्धेमध्ये. आणि माझा एकदम सहकारी आहे. आणि तुमच्या नजरेमध्ये तुम्ही बघाल तर माझा एक मित्र आहे, खरंच तुम्हाला सांगू इच्छितो, पंकज खेऊर. आम्ही एका क्लासमध्ये शिकलेलो आहे मित्रांनो, तुम्हाला सर्वांना सांगतो, एका क्लासमध्ये शिकलेलो आहे. मी दररोज
दररोज मॅच बघत होतो. माझी जुई स्पोर्ट्स म्हणून संघ मालक मी होतो. काही कारणास्तव बघा, क्रिकेटमध्ये हा मित्रांनो हार जीत असते, मला काही फरक नाही. म्हणजे हार जीत कोणता तरी संघ जिंकायचा आहे, कोणता तरी संघ हरायचा आहे. हार जीत असल्याशिवाय काही प्रॉब्लेम नाही आहे. पण माझा मित्र अंपायरिंग करत, काय बोलतात ना, अंपायर होता. मला एवढा अभिमान वाटला ना खरंच, म्हणजे की पंकजसाठी एक जोरदार टाळ्या मित्रांनो खरंच. आणि मी ज्या शाळेमध्ये शिकलो मित्रांनो, मी ज्या शाळेमध्ये शिकलो बळीराम परगर विद्यालय, त्या शाळेचे शिक्षक आज आमच्या समोर उपलब्ध आहेत. दरवचकर सरांसाठी ना खूप, म्हणजे मी तर म्हणतो खूप खूप थँक्यू सो मच सर. आज तुम्ही मला शिकवलंय, आज मी घडलोय तुमच्यामुळे आणि आज मी या स्टेडियमवरती उभा आहे. थँक्यू सो मच सर. आणि मित्रांनो, येणारे पर्व 7 त्यासाठी तुम्हाला सगळ्यांनी जल्लोषात या, त्यासाठी आम्ही तयार आहोत. थँक्यू सो मच. जय हिंद, जय महाराष्ट्र. चला जाऊया मंचाच्या दिशेने. आपण थोड्याच वेळामध्ये सत्कार उरकून घेऊया, त्यानंतर लगेचच फायनलला सुरुवात होईल. हॅलो. महाराष्ट्र नवनिर्माण सेना तालुका अध्यक्ष श्री रुपेशजी जाधव यांचा इथे सन्मान केला जातोय. श्री ऋषिकेशजी माने यांनी मंचावरती यायचंय. ऋषिकेशजी माने. वैभवजी पवार आमचे पत्रकार मित्र हे देखील इथे उपस्थित झाले, त्यांचे देखील आमच्या मंडळाकडून आभार असतील. ऋषिकेशजी माने जर का मंचावरती यायचंय. ऋषिकेशजी माने. हॅलो. त्यानंतर महेशजी राणे इथे जर का उपस्थित झाले असतील, त्यांनी देखील मंचावरती यायचे. महेशजी राणे यांच्याकडून देखील मोलाचं सहकार्य केलं जातं. त्यानंतर आमचे मित्र अमरजीत येदरे जर का इथे उपस्थित असतील, त्यांनी देखील मंचावरती यायचंय. अमरजीत येदरे. कारण मित्रांनो, या संपूर्ण 5 वर्षाच्या स्पर्धेचा विचार केला तर गेली 5 पर्व आपण भवानी स्पोर्ट चे टी शर्ट परिधान करतोय. मित्रांनो, चांगल्या क्वालिटीमध्ये हे टी शर्ट मारून दिले जात आहेत. अमरजीत येदरे यांच्याकडून, त्यांचा देखील आमच्या मंडळाकडून आभार असतील. ऋषिकेशजी माने यांच्याकडून सत्कार केला जातोय. श्री रुपेशजी जाधव तालुका अध्यक्ष महाराष्ट्र नवनिर्माण सेना. शाल श्रीफल सन्मान चिन्ह आणि बुके देऊन सन्मान केला जातो. इथे तालुका अध्यक्ष श्री रुपेशजी जाधव. ऋषिकेश माने. रुपेशजी जाधव. शाल श्रीफल आणि मंडळाचं सन्मान चिन्ह देऊन सन्मानित केलं जात आहे. त्यानंतर अभिलाष अतुल पिलनकर यांना देखील सन्मानित केले जाते ऋषिकेशजी माने यांच्याकडून.
त्यानंतर अमितजी घनवटकर यांना देखील इथे सन्मानित केलं जातंय. अमितजी घनवटकर, सचिन सांडीम यांनी सन्मानित करायचंय अमित दादा घनवटकर यांना. कारण मित्रांनो या अमित दादासाठी जरा जोरदार टाळ्या होऊन देत. कारण कुठेही पंचक्रोशीमध्ये स्पर्धा होऊन दे, अमित दादाशिवाय स्पर्धा अपूर्ण आहे. कारण प्रत्येक टुर्नामेंटसाठी सहकार्य केलं जातं अमित दादा घनवटकर यांच्याकडून. त्यांचा देखील इथे सन्मान केला जातोय आमच्या मंडळाचे सदस्य सचिनजी सांडीम यांच्याकडून. त्यानंतर उमेशदादा भन्सारी यांचा देखील इथे सन्मान केला जातोय. सचिनजी सांडीम यांनी सन्मान करायचा आहे. उमेशदादा भन्सारी यांनी देखील आपल्या मंडळाला मोलाचं सहकार्य केलं गेलं. त्यानंतर अमरजितजी येद्रे यांचा देखील इथे सन्मान केला जातोय. कारण हे मोलाचं सहकार्य आहे. कारण ऋषिकेश माने यांनी सन्मान करायचा आहे अमरजितजी येद्रे. त्यानंतर योगेशजी माने यांचा देखील इथे सन्मान केला जातोय. योगेशजी माने आमचे मंडळाचे सहकारी, कारण आधारस्तंभ म्हणावा लागेल. किशोरजी गुरव यांच्याकडून हा सत्कार केला जातोय. योगेशजी माने यांचा इथे सन्मान केला जातोय. योगेशजी सुर्वे आणि किशोरजी गुरव यांच्याकडून सत्कार केला जातो. योगेश दादा सुर्वे तसेच योगेशजी माने यांचा जिवलग मित्र असतील. कारण या स्पर्धेसाठी मित्रांनो ठाण्यातून इथपर्यंत आलेत. कारण योगेश दादाचा विचार केला तर आपला संघ नक्कीच काल स्पर्धेतून बाहेर पडलाय. त्यानंतर गौरव डोंगरे यांचा गुलाब पुष्प देऊन इथे सत्कार केला जातोय. गौरव डोंगरे संपर्क अध्यक्ष. त्यानंतर राजू पाचकुडवे यांचा देखील इथे सत्कार केला जातोय गुलाब पुष्प देऊन. मंडळाचे सदस्य आर्यन माने यांनी गुलाब पुष्प देऊन सत्कार करायचा आहे. मान्यवरांनी मैदानावरती आलात तरी चालेल, आपण इथे सत्कार सर्व उरकून घेऊया. मान्यवर मान्यवरांनी बसून घ्यायचंय. आणि सर्व प्रेक्षकांच्या माहितीसाठी सांगतोय, कारण आम्ही 2 दिवस अगोदर बकासूर बैलगाडा शर्यतीतील बकासूर आणण्याचा प्रयत्न केला होता. मित्रांनो सर्व नियोजन झालं होतं, परंतु आजच्या दिवसामध्ये त्या बकासुराचं मैदान लागल्यामुळे नक्कीच यावर्षी हे स्वप्न पूर्ण झालं नाहीये. परंतु येणाऱ्या काळामध्ये
किंवा पुढच्या वर्षामध्ये नक्कीच बकासूर आणण्याचा प्रयत्न करू मित्रांनो, सहकार्य करायचंय. राजूदादा पाचकुळवे यांचा देखील इथे सन्मान केला जातोय गुलाब पुष्प देऊन. आर्यनजी माने गुलाब पुष्प देऊन सत्कार करायचा. हॅलो. त्यानंतर सौरभ पाटील उपतालुका अध्यक्ष मनसे महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांचा देखील गुलाब पुष्प देऊन स्वागत करायचंय. तसेच सोमनाथ पिलनकर विभाग अध्यक्ष महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांचा देखील गुलाब पुष्प देऊन स्वागत करायचंय. संदीपजी राटे गुलाब पुष्प देऊन स्वागत करायचंय. सोमनाथ पिलनकर, त्यानंतर नवनाथ साळवी उपविभाग अध्यक्ष महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांचं देखील गुलाब पुष्प देऊन स्वागत करायचंय. संदीपजी राटे यांनी मंडळाचे सदस्य, त्यानंतर दरवसकर सर यांचं देखील गुलाब पुष्प देऊन स्वागत करायचंय. योगेशजी गावणकर यांनी गुलाब पुष्प देऊन स्वागत करायचंय. त्यानंतर तसेच गेली 2 पर्व आपण 4थं आणि 5वं पर्व ज्या मैदानावरती खेळलो गेलो ते आमचे अशोक काका यांचं देखील इथे गुलाब पुष्प देऊन स्वागत करायचं. योगेशजी गावणकर यांनी स्वागत करायचंय अशोक काका माने यांचं, कारण त्यांच्या देखील जागेमध्ये जागा उपलब्ध करून दिली होती. 2 पर्व नक्कीच आपण त्या मैदानावरती पाहिली होती, परंतु या 6व्या पर्वामध्ये नक्कीच आपण चंडिका मित्रमंडळाच्या होम ग्राउंडवरती जीपीएल संपन्न करताना दिसतोय. त्यानंतर महेश काका राणे यांचं देखील योगेशजी गावणकर यांनी सन्मान करायचा आहे गुलाब पुष्प देऊन. या सर्व मान्यवरांमुळे आपणच ही स्पर्धा संपन्न करतोय मित्रांनो. त्यानंतर आमचे मित्र ज्यांनी या स्पर्धेची जाहिरात सर्व जनतेपर्यंत पोहोचवली, आमचे पत्रकार मित्र वैभवजी पवार यांचं देखील इथे गुलाब पुष्प देऊन स्वागत केलं जात आहे. ऋषिकेश माने यांनी स्वागत करायचंय. त्यानंतर कल्पेशजी सुर्वे यांचं देखील इथे स्वागत केलं जात आहे. कल्पेशजी सुर्वे, त्यानंतर प्रशांतजी गुरव यांचा इथे शाल श्रीफळ आणि सन्मान चिन्ह देऊन सन्मान केला जातोय. किशोरजी गुरव यांच्याकडून हा सन्मान स्वीकारायचा आहे. प्रशांतजी गुरव शाल श्रीफळ आणि मंडळाचं सन्मान चिन्ह दिलं जातंय. आप्पा काका यांनी सन्मान करायचा आहे प्रशांतजी गुरव. उमेश दादा बनसारी यांचा देखील सन्मान केला जातो इथे. त्यानंतर मित्रांनो आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात ही स्पर्धा पोहोचवली गेले ते आमचे मित्र सौरभ दादा मयेकर आणि संपूर्ण टीम यांचा इथे सन्मान केला जातोय. योगेशजी गावणकर आणि योगेश दादा सुर्वे यांच्याकडून एक भेट वस्तू, कारण ही स्पर्धा मित्रांनो संपूर्ण आपली घरातली स्पर्धा समजून सौरभ दादा या स्पर्धेला सहकार्य करत असतो आणि आज हे यांच्यामुळे शक्य झाले ही स्पर्धा आपण कानाकोपऱ्यामध्ये पोहोचवले आणि त्यांचा इथे सन्मान केला जातोय. योगेश दादा सुर्वे तसेच आपल्या मंडळाचं सन्मान चिन्ह शाल श्रीफळ आणि बुके देऊन इथे सत्कार केला जातोय. बुके त्यानंतर नक्कीच आपल्यापासून आता मुंबईला जाण्यासाठी सुरेश काका चव्हाण निघून गेले इथून, परंतु या स्पर्धेला भेट देऊन गेले. कारण सुरेश काका चव्हाण यांचं गेली 6 वर्ष या स्पर्धेला मोलाचं सहकार्य असतं, कारण त्यांच्या सहकार्यामुळेच आपण ही स्पर्धा संपूर्ण पार करत असतो. कारण मित्रांनो ही स्पर्धा भरवत असताना प्रथम पारितोषिक मोठं ठेवावं लागतं, त्यामुळे आपण नक्कीच सुरेश काकांपर्यंत जातो
आणि ते प्राईज आपल्यापर्यंत पोहोचवलं जातं. त्याने देखील मोलाचं सहकार्य केलं, त्यांचे देखील आभार असतील आमच्या मंडळाकडून. त्यानंतर मित्रांनो, ही स्पर्धा संपन्न करत असताना या संपूर्ण स्पर्धेसाठी गेली 5 दिवस पंचगिरी म्हणून पाहिली गेली ते आमचे मित्र असतील प्रशांतदादा भोते, यांचा देखील इथे सन्मान केला जातोय. मंडळाचं सन्मान चिन्ह, शाल आणि गुलाब पुष्प देऊन सत्कार केला जातोय. ऋषिकेशजी माने मंडळाचे सदस्य यांनी हा सन्मान करायचा आहे. शाल, श्रीफळ आणि गुलाब पुष्प देऊन. त्यानंतर आमचे मित्र पुन्हा एकदा, कारण या पंचक्रोशीचा विचार केला तर मित्रांनो हे पंच नक्कीच प्रत्येक टुर्नामेंट मध्ये पाहण्यासाठी दिसतात. पंकज दादा असेल, स्वतः मी असेल किंवा प्रशांत दादा असेल, त्यानंतर विकास दादा गोंडबरे असतील, पंकज दादा खेवरी यांनी देखील यायचंय मंचावरती आणि आपला सन्मान स्वीकारायचा आहे. गेली 5 रजनी आणि नक्कीच मित्रांनो 2 दिवसानंतर या आपण नवीन पर्वाला सुरुवात करतोय, म्हणजेच मानेवाडी प्रीमियर लीग पंचक्रोशी मर्यादित. त्या दिवशी देखील हे पंच आपल्याला नक्कीच पाहायला मिळतील या मैदानावरती. त्यानंतर विकासदादा गोंडबरे यांनी देखील यायचंय आणि आपला सन्मान स्वीकारायचा आहे. त्यानंतर अमोलजी कोलगे यांनी देखील यायचंय मंचावरती. अमोलजी कोलगे असतील, त्यानंतर आपल्यापर्यंत तुमच्यापर्यंत आवाज पोहोचवला गेला ते आमचे मित्र तुषारजी माने यांनी देखील इथे यायचंय. त्यानंतर प्रथमेशजी कावणकर जर का इथे असतील त्यांनी देखील इथे यायचंय. आशिष माने यांच्याकडून हा सन्मान केला जातोय विकासदादा गोंडबरे यांचा. त्यानंतर अमोलजी कोलगे पूर्ण गेली 4 ते 5 वर्ष समालोचनाचा कारभार सर्व हातामध्ये मी दिल्यानंतर बाजूला झालोय आणि ही मंडळी सगळं माझ्या खांद्यावरचं ओझं नक्कीच कमी केलंय या 2 पर्वांमध्ये. ऋषिकेश माने, अमोलजी कोलगे यांचा सत्कार करायचा आहे. त्यानंतर सचिनजी सांडीम हे जे संपूर्ण हॅलोजन दिले गेलेत ते दरवर्षी मंडळाला सहकार्य केले जातं. सचिनजी सांडीम यांचा देखील इथे सन्मान केला जातोय. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे तालुका अध्यक्ष रुपेशजी जाधव यांच्याकडून हा सत्कार केला जातोय सचिनजी सांडीम यांचा, कारण हे सहकार्य आहे मित्रांनो या स्पर्धेसाठी. त्यानंतर ओंकार शेलार मैदानावरती यायचं. ओंकार शेलार, कारण तुमच्यापर्यंत नक्कीच समालोचनाचा सर्व आवाज चांगल्या स्वरूपामध्ये पोहोचवला गेला. आमचे मित्र ओंकार शेलार यांचा इथे सन्मान केला जातोय. योगेशजी माने यांच्याकडून हा सन्मान स्वीकारायचा आहे आणि योगेश दादा सुर्वे यांच्याकडून
हा सन्मान स्वीकारायचा आहे. ओमकार शेलार नक्कीच. मित्रांनो, आजचा 5वा दिवस कशी वाटली तुम्हाला कॉमेंट्री? नक्की पण जोरदार. नक्की या मित्रासाठी ना मित्रांनो 100% टाळ्या झाला पाहिजे. काय माहितीये का, कुणाल दाते सर, चंदू सर यांच्यापेक्षा भारी पण कॉमेंट्री करताना आपल्याला हा मित्र दिसला. माझं स्वप्न आहे एक ना एक दिवस या JPL साठी कुणाल दाते सर किंवा चंदू सरांना मी इथे उपस्थित करेन आणि ओमकार पण इथे असेल. हे माझं कमिटमेंट तुम्हाला सगळ्यांना असेल. मित्रांनो, ओमकारसाठी आहे ना, ओमकार शेरार ह्यासाठी 100% टाळ्या झाल्या पाहिजे. थँक्यू सो मच ओमकार, खूप छान. मी सगळ्या मॅच तुझ्या लाईव्ह बघितल्या, कसंही करून लाईव्ह बघितल्या. हे छोटंसं गिफ्ट माझ्याकडून तुझ्यासाठी हे स्वीकारायचं आहे. आणि मित्रांनो, तुमच्यासाठी एक सांगू इच्छितो सर्व प्रेक्षकांसाठी, कारण डोंबिवलीमध्ये स्पर्धा चालू आहे, तिथे कॉमेंट्रीसाठी बोलवलेलं असून सुद्धा या JPL साठी इथे थांबला गेला ओमकार शेलार, याच्यासाठी जोरदार टाळ्या होऊन देत. जसं जितू राजवाडकरचा विचार केला तर प्रत्येक टुर्नामेंटला जितू राजवाडकर नसतो, परंतु JPL स्पर्धा आल्यानंतर गेले 5 वर्ष 5 दिवस कामावरती सुट्टी टाकून त्या स्पर्धेला हजर राहतो तो जितू राजवाडकर. तसंच ओमकार शेलार असेल, एक स्पर्धा आलेली असून सुद्धा या मैदानावरती राहिलाय 5 दिवस. धन्यवाद ओमकार शेलार. त्यानंतर प्रथमेशजी कावणकर, तुमच्यापर्यंत आवाज पोहोचवला गेलाय आणि लाईट रोषणाई केली गेले, त्यांचा देखील इथे सन्मान केला जातोय. प्रथमेशजी कावणकर, तुषार माने असेल, यांनी आपला सन्मान स्वीकारायचा आहे. आर्यनजी माने यांनी हा सन्मान द्यायचा आहे तुषारजी माने यांना. त्यानंतर सचिनजी सांडीम यांनी सन्मानित करायचंय प्रथमेशजी कावणकर यांना, कारण मोलाचं सहकार्य असतं या दोघांचं देखील. वेळात वेळ काढून नक्कीच या स्पर्धेला सहकार्य केलं जातं. त्यानंतर सचिनजी सांडीम सत्कार करतील इथे प्रथमेशजी कावणकर यांचा. त्यानंतर आपल्याला जे मैदानावरती डेकोरेशनसाठी एंट्री गेट दिले गेलेत ते आमचे मित्र कार्तिक घाणेकर आणि प्रथमेश भुते यांनी देखील यायचंय आणि आपला छोटासा सन्मान स्वीकारायचा आमच्या मंडळाकडून. कार्तिक घाणेकर किंवा प्रथमेश भुते जर काही ते हजर असतील किंवा त्यांचे हितचिंतक कोण हजर असतील त्याने यायचं आणि आपला सन्मान स्वीकारायचा आहे. मित्रांनो, मोलाचं सहकार्य केलं प्रवीण भुते, तुम्ही देखील आलात तरी चालेल, कारण या 2 गेटमुळे देखील या मैदानाला चांगला गेटअप आलाय, म्हणून तुमचे देखील आभार असतील. प्रवीणजी भुते, नक्कीच विनंती करेन मंचावरती यायचंय प्रवीणजी भुते. त्यानंतर अमित दादा साळवी यांनी या संपूर्ण टुर्नामेंटसाठी चेंडू उपलब्ध करून दिले होते, त्यांचे देखील आमच्या मंडळाकडून आभार असतील. त्यानंतर अमित दादा घनवटकर यांनी दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील या मंडळाला येथे सत्कारासाठी श्रीफळ लागतं ते आमच्यापर्यंत पोच केलं गेलं होतं, त्यांचे देखील आमच्या मंडळाकडून आभार असतील. आणि जर का कोणाचे आभार मानायचे राहून गेले असतील त्यांनी नक्कीच राग मानून घेऊ नये, कारण गडबडीच्या वेळेमध्ये कोणाचे तरी सत्कार राहून जातात किंवा नाव घ्यायचं राहून जातं, त्यांनी कोणी राग मानू नये. नक्कीच ज्या ज्या वेळेला तुमचं सहकार्य आम्हाला लाभेल तेव्हा नक्कीच आम्ही तुमची आठवण करत जाऊ. धन्यवाद. त्यानंतर या संपूर्ण स्पर्धा संपन्न करत असताना जी जेवणाची व्यवस्था केली गेली ते आमचे उमेशदादा भन्सारे असतील, यांच्या इथून वेळोवेळी आम्हाला
आमच्या मंडळापर्यंत जेवण पोहोचवलं गेलं. त्यानंतर वेदरे काका असतील यांच्याकडून देखील जेवण पोहोचवलं गेलं, त्यांचे देखील आमच्या मंडळाकडून आभार असतील. तसेच हे जेवण करण्यासाठी आम्हाला जागा उपलब्ध करून दिली ते अनंत झोरे यांचे देखील आभार असतील आमच्या मंडळाकडून. मोलाचं सहकार्य मित्रांनो सर्वांकडून, त्यामुळे ही स्पर्धा आपण संपन्न करतोय. त्यानंतर परेशदादा कुबडे यांचे देखील आभार असतील आमच्या मंडळाकडून. आता नक्कीच इथे उपलब्ध असते तर मंचावर यायचंय परेशजी कुबडे. त्यानंतर एका सत्काराकडे वळतोय, कारण हे मैदान किंवा ह्या स्पर्धा भरवत असताना फक्त आपण यंग जनरेशन कडे बघतो, परंतु वयस्कर व्यक्ती किंवा वय जरी झालं तरी देखील या क्रिकेटचा मोह कोणाला आवरत नाही. तसे आमचे आप्पा काका असतील, त्यांच्यासाठी जरा जोरदार मित्रांनो टाळ्या होऊन देत. कारण जरी मी किंवा आमच्या मंडळाचे सदस्य इथे मैदानावरती हजर नसलो तरी सुद्धा ह्या मैदानावरती काय कचरा पडला असेल किंवा काय पेंटिंग करायचे असेल किंवा हे पडदे कुठचे सैल झाले असतील किंवा अजून काय काम लहान मोठं काम असेल ते पूर्ण करण्याचं पूर्ण भूमिका आप्पा काका यांच्याकडून होते. त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या होऊन देत मित्रांनो. आणि सर्व मान्यवरांच्या हस्ते मी त्यांचा सत्कार करावा असं विनंती करतोय तुम्हाला, कारण या माणसाचं मोठं सहकार्य आहे या स्पर्धेला. सर्व मान्यवरांनी यायचं समोर आप्पा काकांसाठी. टाळ्या वाजवायच्यात मित्रांनो, कारण आपल्या वयामध्ये आपण खेळत असताना या मैदानावरती करतो, परंतु इथे वयाची कोणती मर्यादा नाहीये. आप्पा काकांसाठी नक्कीच जोरदार टाळ्या होऊन देत. त्यानंतर जी जेवणाची व्यवस्था केली जाते, कारण क्रिकेटचं नक्कीच वेळ आहे, परंतु ही स्पर्धा संपूर्ण मागे ठेवून घरातून दुटी करून आल्यानंतर जी जेवणाची पूर्ण रात्री 2 वाजेपर्यंत व्यवस्था केली जाते आणि ते सर्व हॉटेलचं किंवा सामान आणलं गेलं जातं ते संपूर्ण 2 ते 3 वाजेपर्यंत पोहोचवून सुरळीत घरी गेलं जातं. अशी व्यक्ती म्हणजे आमचा दीपक म्हणजेच गोंद्या. याच्यासाठी टाळ्या होऊन देत, त्याचा देखील इथे आपण सन्मान करतोय. कारण मित्रांनो मॅच एकही बघत नाही, परंतु सर्व जेवणाची व्यवस्था अजूनही जेवणाच्या इथेच आहे मित्रांनो. आपला सत्कार चालू आहे इथे आणि तरी देखील तो जेवणाच्या इथेच आहे, कारण ते आपले जे इथे कमिटीचे व्यवस्थापन आहे ते सगळे जेवणासाठी जातात. त्यांचं इथे मोलाचं सहकार्य केलं जाते, त्याचा देखील इथे सन्मान केला जातो. किशोरजी गुरव यांच्याकडून हा सन्मान स्वीकारायचा आहे. किशोरजी गुरव, दीपक माने यांचा सन्मान केला जातोय. त्यानंतर माझ्या नंतर नक्कीच हातामध्ये ही स्पर्धेचं आयोजन घेताना दिसेल आर्यन माने, याचा देखील इथे सन्मान केला जातोय. तो सन्मान स्वीकारायचा आहे योगेश दादा माने यांच्याकडून. आर्यन माने, कारण मित्रांनो हे मैदान बनवत असताना आजचे 2 दिवस बघितले तर शाळेला देखील दांडी मारले ह्या टुर्नामेंटसाठी, त्याचे देखील आभार असतील. योगेश दादा सुर्वे यांनी देखील जायचं. आर्यन माने यांचा सत्कार केला जातोय. तसेच ही स्पर्धा पूर्ण संपन्न करत असताना गेले 1.5 महिने आम्ही मेहनत घेतोय. दीड महिने मेहनत घेतोय, परंतु या 1.5 महिन्यामध्ये आमच्या खांद्याला खांदा लावून ज्यांनी मेहनत घेतले ती व्यक्ती बघितल्यानंतर जे इथे क्रिकेट प्रेमी आहेत त्यांना नक्कीच त्याचा अभिमान वाटेल. मूर्ती लहान आहे पण कीर्तिमान आहे मित्रांनो. आम्ही इथून मॅच संपल्यानंतर 2:30 ते 3 वाजता घरी जातोय. ती व्यक्ती देखील आमच्या बरोबर 2:30 ते 3 वाजता घरी जाते आणि सकाळी पुन्हा एकदा शाळेत उठून जाते, पुन्हा एकदा संध्याकाळी
4:30 किंवा 5 वाजता शाळेतून सुटल्यानंतर पुन्हा मैदानावरती येते, झोप ना भूक काही नाहीये, मूर्ती लहान आहे, त्या माणसाचा आमच्या मंडळाकडून सत्कार करतोय आम्ही. अंश माने यांनी मैदानावरती यायचे. अंश, कारण मित्रांनो याच्यासाठी जोरदार टाळ्या होऊन देत, कारण चंडिका मित्रमंडळचं नक्कीच एक आर्यन माने भविष्य आहे माझ्या पाठीमागे तरी नक्कीच, कारण त्याच्या पाठीमागे हे भविष्य येताना दिसतंय, म्हणून आम्ही विशेष सत्कार करतोय आर्यन माने आणि सर्व मान्यवरांनी त्याचा सत्कार करायचा. बिट्टू याचा, योगेशजी माने यांच्याकडून 1000 रुपयाचं पारितोषिक असेल त्याच्यासाठी अमितदादा घनवटकर यांच्याकडून विशेष सत्कार केला जातोय, कारण मित्रांनो पुरेपूर आमच्या एवढीच मेहनत घेतली जाते याच्याकडून. मंडळाकडून एक टी शर्ट दिलं जातंय उगवता तारा म्हणून, त्यानंतर एक सन्मान चिन्ह दिलं जातंय. प्रेक्षकांकडे टाळ्या वाजवा. रात्री 3 वाजले तरी हा इतिहास असायचा, आम्ही खेळत असलो तरी देखील इथे उभा असायचा. ह्याच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन लावलेत. हे आपले जे चषक आहेत किंवा स्टंप असतील, अजून काय खुर्च्या, हे जी सर्व काम आहेत तो एकटा सर्व हे एवढे मोठे शिल्ड घेऊन आपल्या खांद्यावरून घेऊन जाणारा ही एक व्यक्ती आहे. आणि न सांगता कोणतेही सांगायला नाही लागायचं की हे कर ते कर, न सांगता तो घेऊन जायचा. नक्कीच एक उगवता तारा या स्पर्धेला लाभलेला पाहतोय. ओटी पिंटू आता शेवटचा सत्कार आपण करतोय योगेशदादा सुर्वे यांचा, शाल श्रीफळ आणि सन्मान चिन्ह देऊन, आणि नक्कीच फायनल सामन्याकडे जाताना दिसू आपण. अमितदादा घनवटकर याने हा सत्कार करायचा आहे. या ठिकाणी बक्षीस समारंभ, आभार प्रदर्शन या ठिकाणी मी संपन्न होतं असं जाहीर करतो. आणि आपल्या सर्वांच्या वतीने मी विनंती करतो संकेतला पुन्हा एकदा, संकेत आपण मध्यस्थानी यायचंय. योगेश दादा सुर्वे आणि योगेश माने आपलेच आहेत, योगेश दादा विनंती करतो त्यांनी योगेश मानेला घेऊन जायचंय. आणि पिंटूसाठी जरा शाल आणि श्रीफळ देऊन पिंटूसाठी जरा सरांना विनंती करतो. सर, महेशजी, कल्पेशजी, उमेशजी, वैभवजी पवार, रुपेश दादा, अभिलाष, सर्वांनी, बंड्या, सर्वांनी पुढे यायचंय. एक मिनिट सर, पिंटूसाठी हे सर्व श्रेय माझं नाही, माझ्या मंडळाच्या सर्व सदस्यांचं आहे. सर्व सदस्यांनी पण यायचंय माझ्या बरोबर, सर्व सदस्य. माणूस, कारण हे श्रेय आहे. माणूस अशा वेळेलाच मोठा होतो जेव्हा असं बोलतो. पिंटू जरा तू पुढे यायचंय, सर्वांनी यायचंय, लहान मुलं देखील, कारण यांनी देखील मोलाचं सहकार्य केलंय या स्पर्धेसाठी. यानंतर दोन्ही संघांच्या कर्णधारांना विनंती करतो की हा 16 संपल्या त्यांनी देखील यायचंय, लाईन आउट घ्यायचंय, लाईन अप व्हायचंय. दोन्ही संघ अंतिम संघातील, अंतिम सामन्यातील सहभागी संघ, दोन्ही संघांचे कर्णधार आपला संघ घेऊन त्यांनी लाईन अप व्हायचंय. मित्रांनो, पिंटू गावणकर आणि याची सगळी टीम कसं वाटतंय तुम्हाला? हे उगवते तारे आहेत सगळे, लक्षात ठेवा, उगवते तारे. मित्रांनो लक्षात ठेवा, क्रिकेट कोणासाठी खेळा, गावासाठी खेळा, वाडीसाठी खेळा, नंतर स्वतःसाठी खेळा. गावाचं नाव उज्ज्वल करा, वाडीचं नाव उज्ज्वल करा, स्वतःचं नाव ऑटोमॅटिक उज्ज्वल होणार आहे. नक्की की नाही मित्रांनो? नक्कीच हे लक्षात ठेवा, क्रिकेट हे स्वतःसाठी खेळू नका, गावासाठी खेळा, वाडीसाठी खेळा, ऑटोमॅटिक स्वतःचं नाव नक्कीच उज्ज्वल होणार आहे. तर मित्रांनो सगळ्यांना मी विनंती करतो, एकदा ना पिंटू गावणकर साठी संकेत गावणकर यांच्यासाठी टाळ्या होऊन जाऊ द्या, 100% टाळ्या. कारण हे जीपीएलचं पर्व आहे ना 6, हे त्याच्यामुळे आज आपण बघतोय, लक्षात ठेवा. आणि येणारं 7वं पर्व
ह्याच्यापेक्षा दुप्पट जल्लोषात आपण साजरं करू, हे माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे. मित्रांनो, पिंटू गावणकर याचा सत्कार करण्यासाठी हे सगळे आपले मान्यवर, लक्षात ठेवा, सगळे मान्यवर, या सगळ्यांना शुभेच्छा द्या, जेणेकरून 7वं पर्व ह्याच्यापेक्षा दुप्पट जल्लोषात साजरं करण्याची आपल्याला सगळ्यांना खासियत असेल. लक्षात ठेवा मित्रांनो, लक्षात ठेवा. पिंटूच्या भोवती दुनिया होते गोळा, म्हणूनच नाथ खुळा नाथ गणपती पुळा. माझा क्लासमेट अमित घनवटकर. अमित, थँक्यू सो मच. पुढे यायचं अमित. बरोबर आहे योगेश. Thank जरा you so पिंटूसाठी जाऊ, पिंटूसाठी जोरदार टाळ्या, दोन्ही जोरदार संघांच्या टाळ्या. मित्रांनो, संघाला जोरदार विनंती टाळ्या. करतो. मला माहिती इथे आपण लाईन अप व्हायचंय. फायनल साठी आपल्याला खूप वेळ होतोय. थँक्यू पिंटू. थँक्यू सो मच. थँक्यू सो मच. थँक्यू सो मच. दोन्ही संघांच्या संघनायकांना विनंती करतो की त्यांनी लाईन अप व्हायचंय. अंतिम सामन्यातील दोन्ही सहभागी संघ, थँक्यू सो मच. दोन्ही संघांच्या आता होणारा संघनायकांना सामना विनंती final, करतो. ओव्हर अंतिम टू यू सामना. पिंटू. हॅलो, किशोरजी गुरव यांनी इथे यायचंय. किशोरजी गुरव, किशोरजी गुरव, किशोरजी गुरव मंचावरती यायचं इथे. किशोरजी गुरव, अमित दादा कनवटकर यांचा इथे सन्मान करायचा. किशोरजी गुरव, ह्या सहकार्यामुळे आम्ही हे मंडळ उभं आहे. ह्या सहकार्यामुळे किशोरजी गुरव यांचा देखील इथे सन्मान होऊन दे, कारण हे मोलाचं सहकार्य आहे किशोरदादा गुरव यांचं. आणि चंडिका मित्रमंडळचा कणा म्हटला तरी चालेल, आधारस्तंभ किशोरदादा गुरव. मान्यवर, सर्व मान्यवरांनी लाईनअप मध्ये यायचंय. मान्यवर, हॅलो, टेक्निकल टीम मैदानामध्ये
पुढचे नियमक्रम असे असेल, मैदानामध्ये राऊंडिंग केलं जाईल, त्यात नंतर राष्ट्रगीत केलं जाईल आणि त्यात नंतर नाणेकौल केली जाणार, याची आपण नोंद घ्या. आणि योगेश दादा माने यांच्याकडून आणि योगेश दादा सुर्वे यांच्याकडून सलग 6 चेंडूवरती 6 चौकार मारणार, त्याला रोख रक्कम 5,000 रुपये. आणि ओव्हरमध्ये तो सलग 3 बॉलला 3 विकेट घेल त्याला 3,000 रुपये. आणि ओव्हरमध्ये सलग म्हणजे ओव्हरमध्ये 3 विकेट घेल त्याला 2,000 रुपये जिंकण्याची सुवर्ण संधी असेल. उलटू जाऊया हागवेळच्या दिशेने. याची डोळा त्याची सोळा रंगलाय पहा गणपती प्रीमियर लीगचा महासोळा मेगा फायनल. थांबू दे. हॅलो, थँक्यू डीजे. थँक्यू डीजे. त्यानंतर मित्रांनो आपण लाईनअप मध्येच राहायचंय. आपल्यापर्यंत जे 2 संघ फायनल मध्ये प्रवेश केलेत त्यांच्यासाठी गणेश कृपा ट्रॅव्हल्स आणि श्री चंडिका लॉज गणपतीपुळे त्याचे सर्व किशोरीजी गुरव आणि प्रतीकजी गुरव यांच्याकडून फॅन दिले जाणार आहेत. त्यानंतर टॉस केला जाईल. मित्रांनो प्रत्येक खेळाडूने त्यांच्यापर्यंत फॅन पोहोचवला जाईल. किशोरजी गुरव आणि प्रतीक गुरव यांच्याकडून. राज तोडलकर प्रथमेश वॉटर स्पोर्ट फॅन दिले जातात. लाईट किशोरजी गुरव आणि गणेश कृपा ट्रॅव्हल चंडिका निवास यांच्याकडून पूर्ण टीम साठी बक्षिसांची लय लूट केली जाते या मैदानावरती. मित्रांनो टाळ्या होऊन द्या एकदा या मंडळासाठी तुमच्याकडून, कारण तुमच्यासाठी नक्कीच अजून मोठी स्पर्धा घेऊन येऊ आम्ही पुढील पर्वामध्ये. गणेश कृपा ट्रॅव्हल्स श्री चंडिका निवास गणपतीपुळे चे सर्व किशोरजी गुरव यांच्याकडून नक्कीच मित्रांनो एक सांगू शकेल, संदेश पावसकर लकीली या संघामध्ये गेला आणि फॅनचा मानकरी ठरला तो संदेश पावसकर. या संपूर्ण दोन्ही संघाचा विचार केला तर फक्त आणि फक्त पंचक्रोशीतील एकमात्र खेळाडू दिसेल जो फॅनचा विजेता असेल म्हणजे संदेश पावसकर. संदेश पावसकरनी शब्द दिला होता की पिंटू मी कोणाच्या पण संघामध्ये जाऊन दे, फक्त मला जीपीएलचं टी शर्ट घालायचंय. आणि नक्कीच फायनल पर्यंत खेळताना दिसतोय संदेश पावसकर. प्रतीक गुरव नक्कीच नक्कीच निखिल याचं स्वप्न साकार होताना दिसतंय का बघायचंय. फायनलच्या सामन्यामध्ये फायनल पर्यंत मजल तर नक्कीच मारली गेले आदिष्टी बॉईज संघाकडून. मोईन काझी असेल, निशांत कसबेकर,
त्यानंतर संघनायक संघ मालक प्रथमेश वॉटर स्पोर्टचे संघ मालक प्रथमेश यांना देखील दिला जातोय. त्यानंतर एक खेळाडू अजून अनुपस्थित आहे शुभम नाटेकर, याचा देखील सन्मान इथे स्वीकारायचा आहे. शुभम नाटेकर नक्कीच दोन्ही संघाचे संघनायक नाणेफेकीसाठी यायचंय मैदानामध्ये. दोन्ही संघाचे संघनायक त्यानंतर सर अमित दादा घनवटकर, रुपेश दादा जाधव, उमेश दादा भन्सारी, अमरजित येद्रे यांनी देखील यायचंय. नाणेफेकीचा कौल केला जाईल. पंच एका बाजूला असेल प्रथमेश वॉटर स्पोर्ट संघाचा विचार केला मित्रांनो. अक्षय गुरव आणि निकू सुर्वे दोन्ही गेल्या वर्षाच्या पर्वाचे विजेता जोडी आहे आणि या पर्वामध्ये देखील फायनल मध्ये धडक मारले. मित्रांनो कोणत्या इराद्याने या मैदानावरती आलायच निकू? नाणेफेकीच्या अगोदर मनोगत सांगायचंय. इरादा असा कोणता नाही, पण कॉन्फिडन्सने खेळतोय आम्ही. परंतु काल मी या मैदानाच्या बाहेर उभा असताना इथे मला सांगितलं गेलं की निकू सुर्वे फक्त जीपीएल पर्व जिंकावं या इराद्याने खेळण्यासाठी या मैदानावरती येतो. हे खरं की खोटं? खरंय. मित्रांनो निकुल सुर्वे ज्या संघामध्ये जातो ना तो संघ फायनल मारतो. त्यामध्ये काय जादू आहे ना मित्रांनो हे ओळखा तुम्ही. पण मी कमिटमेंट करतो नेक्स्ट इयर साठी मी माझ्या संघामध्ये घेणार. जुईट स्पोर्ट मध्ये मी संघामध्ये घेणार. नक्कीच निकू साठी एकदा जोरदार टाळ्या होऊन देत. मित्रांनो दुसरी फायनल खेळतोय कारण चौथ्या पर्वाचा विचार केला तर नक्कीच बॅकफुटला संघ गेला होता. LIC शिरगाव मध्ये होता निकू सुर्वे, तेव्हा नक्कीच संघ बॅकफुटला होता. पाचव्या पर्वामध्ये राज देवरुखकर, निकू सुर्वे आणि पांडाला घेऊन आले या मैदानावरती. नक्कीच मैदान वेगळं होतं, तिथे नक्कीच विजयाचं नाव कोरलं होतं मोरिया स्पोर्ट्स संघाकडून. आणि या वर्षामध्ये देखील प्रथमेश वॉटर स्पोर्ट कडून खेळत असताना 5 मॅच जिंकून फायनल पर्यंत प्रवेश केला आणि नक्कीच विजेतापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न असणार. कारण ही जोडी दोन्ही संघ मालकांसाठी लकी ठरले. नाणेफेकीसाठी पण हे सर्व तुझ्यामुळे झालंय. नक्कीच प्रथमेश पर्यंत मीच पोहोचवले, काही हरकत नाही. गेम आहे मित्रांनो मैदानावरती. कारण ज्या दिवशी एक सांगायचं झालं तर ज्या दिवशी आम्ही चंडिका मंदिर गणपतीपुळ्यामध्ये ऑक्शन केला प्लेयरचा, त्या दिवशी एकमात्र संघाचं नाव घेतलं गेलं होतं जय भैरी श्रीनगर. मित्रांनो मानाने नाव घेईन, कारण का जय भैरी संघ ऑक्शन मध्ये घेत असताना खेळाडू असे निवडले गेले होते जे GPL 6 पर्वाचे विजेता होते. परंतु मित्रांनो मैदानावरचा घोडा धावणारा आणि कागदावरचा घोडा धावणारा रेस मध्ये फरक आहे. कारण जय भैरी संघ बघितलं तुम्ही या लीग स्टेज मध्ये एकही सामना जिंकू शकला नाही. नक्कीच मित्रांनो पराजय आहे, विजय पराजय चालून जातो, परंतु जो मैदानावरती खेळेल तोच विजेता होणार आहे. त्यासाठी पुन्हा एकदा दोन्ही संघांसाठी शुभेच्छा देतोय आणि नाणेफेकीसाठी वळतोय. धन्यवाद. रुपेश दादा जाधव, महाराष्ट्र नवनिर्माण सेना. आणि विचार केला तर आदिष्टी बॉईज देखील जयभरी संघाचाच संघ खेळताना दिसतोय या मैदानावरती. नाणेफेक करायचे दोन्ही संघ. एका साईडला असेल आदिष्टी बॉईज. नाणेफेकीचा कॉल केला जातोय. नाणेफेकीचा कॉल जातोय. नाणेफेकीचा कॉल केलाय. प्रथमेश वॉटर स्पोर्टच्या बाजूने आपला निर्णय कळवायचा आहे. फलंदाजी का? नक्कीच उत्तर असेल
सर्व 5 सामने फलंदाजी स्वीकारून तू जास्तीत जास्त किती स्कोर करणार? मी 90+ मारायचा प्रयत्न करू. नक्की. थँक्यू सो मच मित्रा. तुमची गोलंदाजी आहे, तुम्ही जास्तीत जास्त किती स्कोर वरती त्यांना ऑल आउट करणार? 60-70. मित्रांनो 60-70 ऑल आउट करणार असं त्यांचं म्हणणं आहे. पण थँक्यू सो मच दोन्ही संघांना आमच्या JPL परिवाराकडून शुभेच्छा. 1 मिनिट मित्रा, तू बोलायचं. अरे बोलायचं नाही, 2 शब्द बोलायचे. मित्रांनो, हर्ष मानेचा विचार केला तर ऑर्गनायझर आहे मी, आमचं मंडळ आहे, परंतु गेले 2 वर्ष माझ्या शब्दाला मान देत नव्हता, परंतु तिसऱ्या पर्वामध्ये खेळताना दिसतो इथे हर्ष माने. कारण फ्रेंड्स गणपतीपुळे संघाचा विचार केला तर संघ कमी पडतात म्हणून आपण फ्रेंड्स गणपतीपुळे संघ या स्पर्धेमध्ये उतरतो, परंतु एवढा खर्च करायचा म्हटल्यावर प्लेयर पण चांगले गेला पाहिजे म्हणून हर्ष मानेपर्यंत मी नक्कीच पोहोचलो होतो, लांजापर्यंत. पण 2 वर्ष नक्कीच शब्दाला मान दिला नव्हता, परंतु 6व्या पर्वामध्ये इथे खेळताना दिसतोय. कसं वाटतं या मैदानावरती? भारी वाटतंय. आणि नियोजनाबद्दल काय बोलशील? नियोजन चांगलं आहे. धन्यवाद. नक्कीच दोन्ही संघांना ऑल द बेस्ट असेल. मान्यवरांकडून ओळख परेड केली जाईल, त्यानंतर सामन्याला सुरुवात केली जाईल. आपण आदिष्टी बॉईज संघाकडून सुरुवात करूया. आदिष्टी बॉईज सर्व मान्यवरांनी यायचंय, ओळख परेड केली जाईल. कप्तांना विनंती असेल आपण पुढे जा आणि सर्व खेळाडूंची नावं आणि ओळख करून द्यायची असेल. कर्णधार विनंती केली जाईल, सर्व खेळाडूंची नावं आणि ओळख करून द्यायची असेल. मित्रांनो, ओळख परेड झाल्यानंतर नक्कीच ओळख परेड झाल्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे तालुका अध्यक्ष यांचं इथे मनोगत झाल्यानंतर सामन्याला नक्कीच सुरुवात केली जाईल. तालुका अध्यक्ष रुपेशजी जाधव सर आपल्याला विनंती करेन आपलं मनोगत या स्पर्धेबाबत व्यक्त करायचे असेल. हॅलो, धन्यवाद. आपल्या सर्वांचं आराध्य देव श्री गणेशाचरणी नतमस्तक होतो. तसं या गावचे ग्रामदैवत श्री चंडिका माते चरणी नतमस्तक होतो. महाराष्ट्राचा आराध्य दैवत शिव छत्रपतींना अभिवादन करतो. तसेच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष ज्यांच्यामुळे मी आज या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याची मला संधी मिळते, आदरणीय सन्माननीय राजसाहेब ठाकरेंना देखील मनाचा मुजरा करतो. आणि व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, इथे उपस्थित असलेले सर्व खेळाडू तसेच प्रेक्षक यांचे देखील अभिनंदन करतो. तसेच माझे सहकारी आणि या स्पर्धेचे आयोजक सन्माननीय आणि मला मानाने सन्मानाने ज्यांचा उल्लेख करू इच्छितो ते माझ्या पक्षाचे विभाग अध्यक्ष पिंट्या उर्फ संकेत गावणकर यांच्या नेत्रदर्पक आयोजनातून या
गणपतीपुळे प्रीमियर लीगचं जे आयोजन केलंय, या गणपतीपुळेचं नाव जगाच्या नकाशात गेलंय आणि त्या नावाला साजेचं असं आयोजन या स्पर्धेचं माझ्या एका सहकार्याने आणि त्यांच्या सर्व साथीदारांनी केलंय. त्याबद्दल त्यांचे पुन्हा एकदा आभार मानतो. मला इथे माझे 2 शब्द व्यक्त करण्याची संधी दिलीत त्याबद्दल मी आभार मानतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद. थँक्यू सर. चला जाऊया मैदानाच्या दिशेने. ओमकार नाणेफेक जिंकले आणि सिलेक्ट तर बॅट फर्स्ट पहिल्यांदा फलंदाजी करण्याचा निर्णय घेतलाय. चला आणि व्ह्युअरशिपची संख्या आतापर्यंत पोहोचली तब्बल 1,23,000 पर्यंत ही स्पर्धा पोहोचली असेल. हे यश आहे गणपती प्रीमियर लीगचं आणि यश आहे रत्नागिरी स्पोर्ट लाईव्हचं. हॅलो, रसिक प्रेक्षकांना एक विनंती असेल, कोणत्याही खेळाडूच्या मनाला दुखापत होईल असे विधान करू नका. मंडळाकडून विनंती असेल. नक्कीच जल्लोष करा पण कोणत्या खेळाडूचं मन दुखावलं जाणार नाहीये अशी कमेंट करू नका. विनंती असेल प्रेक्षकांना. प्रेक्षकांशिवाय मजा नसते. लयलूट होते ती प्रेक्षकांमुळे. टाळ्यांचा गजर पडतो तो प्रेक्षकांमुळे. असे मायबाप क्रीडा रसिकांचं या स्पर्धेमध्ये सहर्ष स्वागत आहे. हॅलो, क्लासमेट पंकजादा खेऊर यांच्यासाठी ते गिफ्ट दिलं जातं. योगेशजी माने तसेच योगेशजी सुर्वे यांच्याकडून. आणि आदिष्ट बॉईज आपलं क्षेत्ररक्षण सजवून घ्यायचं. पंच पॅनल लगेच गिफ्ट स्वीकारायचं. पंकजादा खेऊर योगेशजी सुर्वे यांच्याकडून. कॅमेरामॅन गिफ्ट दिलं जातंय पंकजादा खेऊर क्लासमेट योगेश दादा माने यांच्याकडे. चला जाऊया मॅचच्या दिशेने. मित्रांनो एक विनंती करेन, गेट मध्ये थोडी जागा ठेवा कारण रस्सीपर्यंत येऊ नका. मित्रांनो ज्यांचे सहकार्य असाल, आताच मॅच चालू व्हायच्या अगोदर सांगतोय, गेटच्या आतमध्ये आल्यानंतर तुमच्या संघाला मी 5 रनची पेनल्टी देणार. त्यामुळे गेटच्या बाहेर राहायचं. 5 रनची पेनल्टी मिळेल ज्या संघाचे समर्थक असतील त्यांचे. पुणे एकदा सूचनेकडे लक्ष द्या. सामना 6 षटकांचा राहील याची नोंद घ्या. पहिलं षटक हे पॉवर प्लेचं असेल. दुसरं षटक गोल्डन षटक असेल. 4 नौकीत गोलंदाज तुम्हाला वापरणं गरजेचं असेल आणि 4 मध्ये 2 गोलंदाज 2 षटक हाताळू शकतात याची आपण नोंद घ्या. जाऊया सामन्याच्या दिशेने. प्रयत्न केले होते याच्यासाठी आणि तेच प्रयत्नाचं फळ आता मिळणार एका संघाच्या बाजूने. जाऊया क्रीडांगणाच्या दिशेने. सज्ज झालाय क्रीडांगण
अंगावरून येईल शहारा, जेव्हा मुखातून निघेल एक मिनिट, जेव्हा मुखातून निघत पौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलास सिंहासनाधीश्वर योगीराज श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, जय श्रीराम, गणपती बाप्पा, चंडिका माता की. लेट्स प्ले. येस, जाऊया सामन्याच्या दिशेने. आराधना केली गेली ग्रामदेवतेला. त्याच्या पदवर्षाने पावन झालेली ही भूमी, त्या पदवर्षाने पावन झालेल्या भूमीमध्ये आज पाहतोय जीपीएलचा महासोहळा गणपती प्रीमियर लीग सन 2025 पर्व 6व. या 6व्या पर्वातील ही लागलेली परभणी. लेट्स प्ले. सामन्याच्या दिशेने जाऊया. अनशॉट झाला होता आणि चिठ्ठीमध्ये या संघामध्ये आला होता हस्ता गोलंदाज विशाल और गोलंदाजी मार्कवरती इथे दाखल केला जातोय. समोर असेल रत्नागिरीचा निको ऑन फलंदाजी मार्क. पहिला चेंडू यावेळी आपण पाहायचा आहे. पहिला चेंडू, ओ माय गॉड, बडवासा अडकला. डीजे आणि गोल्डन डकचा शिकार. गोल्डन डक खिळ्याच्या बाहेर. निकूचा असंच झालंय. गेल्या पर्वामध्ये देखील सेमीफायनल सामन्यापर्यंत चांगला खेळत आला आणि फायनल सामन्यामध्ये गेल्या वर्षी देखील गोल्डन डकचा शिकार. याही सामन्यामध्ये गोल्डन डकचा शिकार. निखिल सुरे खिळ्याच्या बाहेर. त्याची जागा घेण्यासाठी श्रेयस मांजरेकर हायकर खेळू खिळ्याच्या दिशेने दाखल झालाय. अनशॉट झालेला चिठ्ठीवरती उचलला गेला. कोणाला नाव माहिती नव्हतं. तोच विशाल गोलंदाजी वार करून नंतरचा चेंडू श्रेयस मांजरेकर पाठवलाय. प्रेक्षक गॅलरी मध्ये चेंडू चाललाय 2 धावांसाठी. वैयक्तिक खातं असेल, संघाचं खाते इथे उघडलं जाते. प्रेक्षकांमध्ये जल्लोष आहे. प्रेक्षक आहे तिथे दहशत केली जाते. ती दहशतचं वातावरण आपण पाहतोय प्रेक्षक गॅलरीमध्ये केले जाते. पुढे यार अरंड विकेट. नंतर त्या चेंडू फसव्या पद्धतीने इथे टाकला गेला. एक चेंडू तुझा तर दुसरा माझा असं समीकरण इथे बनवलं जातंय. येतो त्यानंतरचा चेंडू डॉट बॉल इथे सफलपूर्वक फेकला जातोय. पुढे त्यार उलट्या सुलट्या त्याची गोलंदाजी म्हणजेच काय बॅकअपची गोलंदाजी. बोल्ड थँक्यू डीजे, थँक्यू. आणि या बोलसाठी योगेश दादा माने यांच्याकडून 500 रुपयाची धनराशी आणि त्यामुळे संघ मालक यांच्याकडून देखील 500 रुपयाची धनराशी जमा केली जाते विशालच्या नावावरती. मित्रांनो, या गोलंदाजाला चिठ्ठीवरती या संघामध्ये घेतलं गेलं होतं. दम आहे नावात म्हणून चर्चा केली जाणार उद्या प्रत्येक गावागावात. विशाल काय गोलंदाजी करतोय. अतिशय डोळ्याची पारणं पेडणारा नवीन बॅटर. 3000 रुपये धनराशी जिंकण्याचा प्रयत्न इथे केला जाणार आहे का. निरंजन नवीन बॅटर खेळण्याच्या दिशेने यावी दाखल केला जातोय. निरंजन यावी आपण पाहतोय. संधी आहे यावी टाकल्या. चेंडू बॅटचा क्लोज ओपन करायचा होता. चेंडू चालला असेल घोषित आणि जाहीर क्षेत्रामध्ये. एका धावेसाठी या एकच्या मध्ये धावसंख्या टीमची टोटल 3 या अंकांवरती. ओव्हर हॅट्रिक जर इथे केली गेली तर 2000 रुपयाची धनराशी जिंकण्याचा प्रयत्न केला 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 केला. हल्ला कल्ला टल्ला. थँक्यू डीजे, थँक्यू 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 डीजे. ऋत्विक सुर्वे यांच्याकडून ऋत्विक योगेश सुर्वे यांच्याकडून या विकेटसाठी 500 रुपयाची धनराशी. म्हणजेच योगेश दादा या गोलंदाजाला टोटल 3000 रुपये. 2000 रुपये ओव्हर हॅट्रिक साठी होते आणि 2 विकेटसाठी 500 असे 3000 रुपये या गोलंदाजाच्या नावावरती गेले असणार आहेत. सुरेश पवार यांच्याकडून या गोलंदाजासाठी 200 रुपयाचं क्राईस प्राइज दिला जात आहे. बाई दिवाळी आहे तुझी. हा दिवाळी नक्कीच करणार.
कारण संघ वाळकाईकडून देखील झाली आणि त्यानंतर योगेश दादा यांच्याकडून देखील होती आहे. नेक्स्ट गोलंदाज मोहीन काझी ऑन गोलंदाजी बाहेर करून दाखल केला जातोय. ड्रॉपिंग केसला राज चोडणकर इथे खेळण्यासाठी सज्ज झाला असेल. राज चोडणकर यावेळी काय करतोय? आधारस्तंभ बनेल का आपल्या संघाचा? पंचांनी डेड बॉलचा इशारा इथे दिला जातोय. डेड बॉलचा इशारा इथे दिला जातोय. आपण पाहतोय पुढे तयार मोहीन काझी मॅच फॉर्म रत्नागिरीला विडॉप करणारा मोहीनचा पुढील चेंडू यावेळी पाहायचा आहे. राज चोडणकर साठी हलक्या हाताने खेळण्याचा प्रयत्न. गोल्डन शतक आहे. जितक्या धावा बनवणार तितक्या दुप्पट केल्या जाणार आहेत या गोल्डन शतका मागे आणि मायनस देखील केल्या जाऊ शकतात. नंतरचा चेंडू चांगला तिथं होता पण त्याचा सिग्नल येतोय. सर डिलिव्हरी त्याच्यावर केली जाते. व्हाईट बॉलचा इशारा. 10,000 रुपयाचं पारितोषिक आलंय. मोहीनने जर विकेट काढली राज चोडणकरची 15 बादशाचा खेळ इथे दाखवून दिलाय. राज चोडणकरच्या बॅट मधून येतोय दणदणीत खडखडीत जीपीएलचा चौकार. मोहिलने जर राज चोडणकरची विकेट जर काढली तर 10,000 रुपये जिंकण्याची सुवर्ण संधी. सॉरी 1,000 रुपये जिंकण्याची सुवर्ण संधी असेल. नंतरच्या चेंडूवरती चुकला मुकला चौकारसाठी हुकला आणि सलग जर या ओव्हर मध्ये 3 चौकार जर राज चोडणकरच्या बॅट मधून निघाले तर रोख रक्कम 3,000 रुपये जिंकण्याची सुवर्ण संधी. पैशाची लयलूट बक्षिसाची महालूट इथे होतीये. कोण ठरणार इथे सरस? कोण दाखवणार बक्षिसाची कमाई आणि धमाई? इथे पाहायचंय कमाल धमाल बेमिसाल हा सामना रंगणार आहे. ग्रँड फिनाले आहे आणि ग्रँड फिनाले मध्ये होणार बक्षिसांची लयलूट. टीमची धावसंख्या 21 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचली असेल. टीमची टोटल धावसंख्या 21. नंतरचा फटका 4 धावा आणि 9 बॉल. 3,000 ची दरवाजी जिंकले ओनली मॅम्पॉप कुर्लीचा राज चोडणकर. या चेंडूवरती तब्बल 10 धावा इथे घेतल्या जाणार आहेत. 3,000 रुपयाची धनराशी जिंकली जाते. राज आणि विशालने आतापर्यंत तब्बल 3,000 रुपयाची धनराशी यावेळी जिंकली असेल. पुढे एकदा राज खेळण्यासाठी ते सज्ज झालाय. राज करतोय. राजाची कामगिरी यावेळी केली जाते गोल्डन शतका मागे. नंतर त्या चेंडू पंचाने व्हाईट बॉलचा इशारा दिला जातोय. प्लस गोल्डन मधले 1 धाव टोटल मिळतील या चेंडूवरती 2 धावा मिळत आहेत. पुढे एकदा राज यावेळी खेळण्यासाठी सज्ज झाला असेल. नंतरचा चेंडू इलेक्ट्रिकच्या बाहेर जाणार होता पण त्याचा सिग्नल व्हाईट बॉलचा आलाय. दबाव पाडावा लागेल इथे विजयासाठी महाप्रभाव. कोण पाडणार इथे प्रभाव? दबावरती पाडायचं ही ते प्रभाव. कोण करेल कामगिरी? चमक गुमक धमक या चेंडूवरती दाखवायची होती पण त्याचा सिग्नल व्हाईट बॉल व्हाईट बॉल व्हाईट बॉल. अतिरिक्त धावा दिल्या जात आहेत. या अतिरिक्त मदतीने टीमची टोटल धावसंख्या स्कोर कार्डवरती जाऊन पोहोचली आहे तब्बल 37 या धावसंख्येवरती. जोडले जाऊया टीम मीटिंग घेतली जाते सुमधुर संगीत डीजेच्या माध्यमातून. डीजे राज चोडणकर खिडांगणाच्या दिशेने आक्रमक फलंदाजी केली जाते. एकापेक्षा एक हटके नाही तर राज मारतोय खिडाकामधून चौकाराचे फटके. तो राज पुन्हा एकदा खेळण्यासाठी इथे दाखल झाला असेल. नंतरच्या चेंडूवरती आला कार्पेट अमोलशी यंत्ररक्षक देतो टटरस. कोणत्या प्रकारची मिळत नाही धाव येतो इथे निर्धाव चेंडू आणि मोहीनचं कमबॅक करण्यासाठी ओळखला जाणारा मोहीन काझी ऑन गोलंदाजी मार यावेळी टाकलेला चेंडू लेग स्टिकच्या बाहेर पण त्याचा सिग्नल येतोय. पुढे एकदा व्हाईट बॉलचा इशारा. धावसंख्या टीमची टोटल 39 अंकांवरती जाऊन पोहोचली असेल. 39 धावा झाल्यात. नंतर त्या चेंडूवरती मोठा फटका. राज करायचं होतं या चेंडूवरती पण राज थोडासा ठरतोय इथे नाकाम. पुढे एकदा खेळण्यासाठी इथे सज्ज झाला असेल. साऊंड सिस्टीम आपण पाहतोय लंबोदर साऊंड सिस्टीम तुषारदादा माने यांच्या मदतीतून हे साऊंड सिस्टीम माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतो. या चेंडूला सहजरित्या खेळून काढलं होतं. षटक संपल्याचा इशारा. निर्णय गोल्डन शतक इथे संपताय. टीमची टोटल धावसंख्या 39 अंकांवरती जाऊन पोहोचली असेल. 2 षटकांचा खेळ समाप्त. थँक्यू डीजे. थँक्यू डीजे. बॅट्समॅन नेम प्लीज.
येस, दोन्ही संघाच्या बाजून चेहरे पळतोय. आमचा मुख्य द्वार आहे तिथे जर विचार करायला गेला तर आदिष्टी बॉईज रत्नागिरी संघाचा चेहरा आहे. आवाज थोडासा शांत झालाय. शांत आहे, हा शांत टप्प्यात कार्यक्रम करायचा आहे. त्यांना माहिती आहे मैदानातला खेळ दाखवायचा आहे आणि मग कार्यक्रम. पण दुसऱ्या साईडला जोरदार चाललाय वरवडे संघाकडून. प्रत्येक जल्लोष प्रत्येक उत्साह इथे केला जातोय. वरवडे संघाकडून पाहतोय. नंतर त्याचे डोपाचारी नो बॉलचा इशारा आणि त्यानंतर चेहरा मध्ये आला उत्साह. पंचाने दिलाय नो बॉलचा इशारा. प्रथमेश वॉटर बोर्ड संघाचं पाहतोय चेरोस आहे. जल्लोष केला जातोय, उत्साह वाढवला जातोय खेळाडूंचा. टीमची टोटल धावसंख्या 40 अंकांवरती जाऊन पोहोचली असेल आणि त्यानंतर टाकलेला चेंडू बॉल. अतिरिक्त धावा इथे दिल्या जात आहेत. समोरच्या संघाला दिल्या जाणाऱ्या बोनस मधल्या धावा आहेत. बाल केल्या जातात या धावा. आपण पाहतोय चंडिका मित्रमंडळ मानेवाडी आयोजित जीपीएल गणपती प्रीमियर लीग या चेंडूवरती चेंडूला पाठवलंय 4 धावांसाठी. 1 2 का 4 4 4 4 4 धावा मिळतात या चेंडूवरती. पुढे एकदा निखिल सारंग ऑन गोलंदाजी मार्क आपण पाहतोय. नंतर त्या चेंडूवरती दांडी गोल. थँक्यू डीजे. नवीन बॅटर सुशांत उर्फ अण्णा दाखल केला जातोय. अनेक वक्रतुंड खालचाळी या संघाकडून क्रिकेट खेळणार बंद रोड क्रिकेट संघाकडून खेळणारा हा खेळाडू आपण पाहतोय. क्रीडेकरच्या दिशेने दाखल झालाय. पहिला चेंडू अगदी सन्मानपूर्वक इथे खेळून काढला जातोय. सन्मानपूर्वक काढलेला चेंडू आहे म्हणजेच काय चांगल्या चेंडूला सन्मान आणि खराब चेंडूवरती प्रहार हल्ला डल्ला. बॉन्सर बोलवता बॉन्सर. आता म्हणावं लागेल कानाखाली आली आणि तिकट पारा करून जाणारा हा चेंडू होता. उसळी घेतली आहे. शॉर्ट ऑफ डे साठी हा चेंडू इथे सजवला जातोय. निखिल सारंग काय गोलंदाजी करतोय. मॅप ऑफ नाचरे स्वप्न आहे जीपीएल जिंकायचं. नंतर त्या चेंडूवरती चेंडू ट्रॅव्हल केला जातोय. एका धावेसाठी एकदा मी ते मिळेल स्कोर कार्ड वरती ऍड केली जाते. धावसंख्या टीमची टोटल 46 अंकांवरती जाऊन पोहोचली असेल. निखिल सारंग आदिष्टी बॉईज रत्नागिरी संघाचा. नंतर तर वेळ टाकलेला चेंडू पंचाचा येतोय इथे स्क्वेअर बॉल वाईट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. अतिरिक्त धावा या स्कोर कार्ड वरती ऍड केल्या जाणार आहेत. गोलंदाजी पार करून निखिल सारंग अरंडविंग आहेत. नंतरचा बॉल यावी थोडासा फलंदाज चुकला. यष्टरक्षक मुकला. एका धावेसाठी विकला असेल. एक धाव इथे अर्जित केली जाते. षटक संपल्याचा इशारा. धावसंख्या 48. थँक्यू डीजे. जाऊया खेडेगडच्या दिशेने. विशाल गोलंदाजी मार करून दाखल झालाय. टोटल संघ बालकडून 500 रुपये. योगेश दादा कडून 3000 रुपये आणि देवरुखचे समर्थक होते यांच्याकडून 200 रुपयाचे धनराचे जिंकणारा गोलंदाज विशालला इथे दाखल केले जात आहे. पहिल्या चेंडूवरती कोटी रणनीती असणार आहे. यावेळी टाकला लेगशिकच्या बाहेर वाईट प्लस 1 टोटल 2 धावा. ऑफर वरवडे संघासाठी दिली जाणारी ऑफर आहे. आले धावांचा वरचाव. वेट पंच 1 मिनिट. पंच 1 मिनिट. तर चलते मॅच के दरम्यान जाऊया. खेळाच्या दिशेने पुन्हा एकदा वळूया. गोलंदाजी मार करून विशालला इथे दाखल केलं जात आहे. समोर आहे एकच वादा राज दादा मॅम बॉम्ब कुर्ली गावाला बिलॉंग करणारा. या चेंडूवरती चेंडूला पाठवलाय. 4 धावांसाठी
चेंडू चाललाय सीमारेषा पार पार ओलांडतोय 4 धावांसाठी या 4 धावा मिळत आहेत. 4च्या मध्ये धावसंख्या 54 या धावसंख्येवरती प्रथमेश वॉटर स्पोर्ट्स संघाकडून जल्लोषपूर्ण केला जातोय, कारण त्यांना माहिती आहे हाच तो दिवस आहे, उद्या इथे कुणी भेटणार नाहीये. जो काय आनंद करायचा आहे तो आजच करायचा आहे. काय फटका, सुंदर सुरेख अप्रतिम राज चोरेकरच्या बॅट मधून येतोय. चौकार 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 नाहीये, हा तिरस्कार आहे. होणार मी लढणार भिडणार आणि शेवटपर्यंत निश्चित झालेल्या सोमेश्वर प्रीमियर लीग मध्ये या फलंदाजाने एका चेंडूवरती 6 धावा निघण्याचा कारनामा केला होता. 2 चेंडूवरती 8 धावा बनवण्याचा कारनामा केला होता. तोच राज चोडकर यावेळी आपण पाहतोय. कुर्ली गावाला बिलॉंग करणारा राज पुढे इथे सज्ज झाला असेल. राज करतोय खिडागावरती, तोच राज सलगच्या 3ऱ्या चेंडूवरती 3रा चौकार मारेल का? या चेंडूवरती खेळायचा होता, यावेळी चेंडू चाललाय. डिक्लर 2 धाव्यांसाठी येतोय. मिड विकेट दिशेने टारलेले चेंडू 2 धावा इथे मिळत आहेत आणि या 2च्या मध्ये धावसंख्या 60 या अंकांवरती जाऊन पोहोचली असेल. पुढे त्यार लेफ्ट हँडर राईट हँडर गोलंदाज कशा प्रकारे गोलंदाजी करेल यावेळी आपण पाहायचं असेल. विशार उलट्या सुलट्यात जी गोलंदाजी केली जाते आहे, उलट्या सुलट्यात जी म्हणजेच काय बॅकअप हँडची गोलंदाजी केली जाते. चेंज ऑफ पेस मडगातली ताकद इथे वापरली जाते. पुन्हा एकदा राज या खेळण्यासाठी सज्ज झाला असेल. क्रीडांगणामध्ये वेळ घेतला जातोय, चर्चा केली जाणार आहे. उदार गोळाच्या नावाचे येणार या जीपीएल पर्व 6 मध्ये थोड्याच वेळामध्ये इथे सांगून जाणार आहे. नंतरच्या चेंडूवरती वाकडा तिकडा बॉलचा हिरवा पाला दूर दूर मारेगा भाई झुकेगा नाही साला. सर्व क्रीडांगणाच्या बाहेर गेले असले तरी काय झाले, मी अजूनपर्यंत क्रीडांगणामध्ये जिवंत आहे. माझा खेळ दाखवायचा आहे. मला काय या संघामध्ये घेतलं गेलंय त्याचं उदाहरण म्हणजेच ही राज चोडणकरची एक आकुकणारी फलंदाजी या क्रीडांगणामध्ये पार भेटल्या. नंतरच्या चेंडूवरती 1 धाव घेण्याचा प्रयत्न इथे केला जातोय आणि रनिंग द बिटवीन केलेली 1 धाव इथे पूर्ण केली जाते. एकच धाव इथे कंप्लीट केली जाते. 1च्या मदतीने धावसंख्या टीमची 65 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचली असेल. टोटल टीमची धावसंख्या 65 महत्वाचा मोरा टिपला गेला आणि त्यात नंतर बदामाचा एका राज या क्रीडांगणामध्ये राज करताना आपण पाहायला भेटतोय. काय फलंदाजी केली आहे, अगदी मनात स्पर्श आणि हर्ष करणारी कामगिरी जर कोणाच्या वादातून केली जात असेल ना तर राज चोडणकर काय गोलंदाजी होती. त्यांना वरती तुटून पडला, अक्षरशः रनिंग द बिटवीन धाबा बनवला, रन मशीन बनला, टर्न मशीन बनला. प्रथमेश वॉटर स्पोर्ट्स संघासाठी अतिशय सुंदरपणे धाबा इथे बनवतोय. नॉस्ट गेटला तर सध्या तो उपस्थित असेल, तो पाहतोय म्हणजेच काय राज चोडणकर. यावेळी आपण पाहतोय सुशांत उर्फ आणण्यासाठी ऑफ साइड 4 लेग साइड 3 हे क्षेत्रक्षण इथे सजवलंय. विशालचा पुढील बॉल खोदून काढण्याचा प्रयत्न आणि त्यानंतर मोहिनसाठी इथे मिळालं बॅकअप. षटक संपल्याचा इशारा दिला जातोय. टीमची टोटल धावसंख्या स्कोर कार्ड वरती 65. थँक्यू डीजे, थँक्यू डीजे. गोलंदाजी बाहेर करून नाचरे परिसराला बिलॉंग करणारा निखिल सारंग क्रीडांगणाच्या दिशेने दाखल होतोय. स्वप्न बघितलं होतं जीपीएल जिंकायचं, आज सातारगाव उतरतोय का बघायचंय. या टाकलेला चेंडू वाईट बॉलचा इशारा दिला जातोय. लेग सोडून जाणारा चेंडू होता, पंचारी वाईट बॉलचा इशारा दिला जातोय. निखिल सारंग पुढे एकदा और गोलंदाजी मार्क. यावेळी टाकलेला चेंडू बाहेर पंचाचा येतोय. वाईट बॉलचा इशारा. वाईट केलं तर संघ वाईट दिशेने जाईल, चांगलं केलं तर संघ चांगल्याच्या दिशेने यावी कामगिरी करणार असलाय. पुढे एकदा राज यावी सज्ज झालाय. यावी फसवा पद्धतीचा चेंडू होता. पंचांचा सिग्नल येतोय. डॉट बॉल. राजला अपेक्षित चेंडूची उंची होती त्याच्यापेक्षा थोडासा लो राहिला, त्यामुळे आला इथे डॉट बॉल. पुढे एकदा राज फ्रॉमिंग केसवरून राज करण्यासाठी इथे दाखल झाला असेल. राजसाठी टाकलेला चेंडू लेग बाहेर. पंचांचा वाईट प्लस टोटल 2 धावा इथे मिळत आहेत.
गरमी वाढली आहे, थंडीच्या मध्ये गरमीचं वातावरण तापलं जात आहे. 2 धावा मिळतील. या 2च्या मदतीने धाव संख्या 69 या अंकांवरती जाऊन पोहोचली असेल. टीमची टोटल धाव संख्या 69. नंतरच्या चेंडूवरती मोठा प्रयत्न इथे केला गेला होता. चांगलं क्षेत्ररक्षण मुनीब कातच्या मधून तिथे घडतंय. कोणत्या प्रकारची धाव इथे मिळत नाहीये. येतोय डॉट बॉल. एक चेंडू तुझा तर दुसरं माझं असं समीकरण अभि बनलं असेल. यावेळी डॉट गोल. या विकेट साठी रोख रक्कम 500 रुपयाचे योगेश दादा यांच्याकडून आलेत. निखिल सारंग ठरला सुपर डुपर हिट. राजचोळेकर खेळांगणाच्या बाहेर. धन्यवाद डीजे. थँक्यू डीजे. चला या गोलंदाजासाठी योगेश दादा आणि योगेश दादा सुर्वे यांच्याकडून 500 रुपयाची धनराशी जमा झाली आहे. ऑन गोलंदाजी मार्क नवीन बॅटर आर्यन क्रीडांगणच्या दिशेने यावी दाखल केला जातोय. महालक्ष्मी बसनी संघाला बिलॉंग करणारा आर्यन यावी क्रीडांगणच्या दिशेने दाखल होतोय. आर्यन यावी दाखल झाला असेल. मॅम बसनी गावाला विलंब करतो. आज खेळाची संधी मिळाली आहे आणि पहिल्या चेंडूवरती संधीचं सोनं जरूर साजायचं होतं. येतोय डॉट बॉल. निखिल सारंग पैशाची लई लूट स्वप्नपूर्ती सदन जगलं होतं या क्रीडांगणावरती. जीपीएल मारायचं आज सातार उतरवतोय का. नंतरचा चेंडू चांगल्या लेंथ वरती इथे फेकला जातोय. पंचांचा सिग्नल यावी येईल. कोणत्या प्रकारची धाव येत नाहीये. म्हणजेच काय निर्धाव चेंडू क्रीडांगणात इथे फेकला जातोय. टीमची धावसंख्या अडून राहिली आहे. तब्बल 69 या धावसंख्येवरती. त्यामध्ये एक धाव ऍड केली जाणार आहे. धावसंख्या 70 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचली असेल. व्हाईट बॉलचा इशारा. मैदानाच्या चारी साईडला विचार करा. चारी साईडला प्रेक्षक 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 वगैरे पाहायला भेटलेत. ही जीपीएलचं यश आहे. सुरेश पवार यांच्याकडून निखिल सारंगसाठी 100 रुपयाचं पारितोषिक राहणार. देवरुख वरची आळी यांच्याकडून या 100 रुपयाचं पारितोषिक आलंय निखिल सारंग साठी. आणि त्यानंतर टाकलेला चेंडू सुरेख टप्पा सुरेख लेन तरी लाईट वरती विचारपूर्वक षटक संपतोय. निर्णायक 5 षटकांचा खेळ इथे समाप्त होतोय. टीमची टोटल धावसंख्या 71. थँक्यू डीजे. लाईट ऑन. गोलंदाजी बारखरू इथे दाखल केला जातोय. बॅटिंग पावले इथे ऑन केला जातोय आणि बॅटिंग पावलं ऑन केल्यानंतर गोलंदाजी मारखरू इथे दाखल केला जातोय. हर्ष माने कशा प्रकारे गोलंदाजी करेल यावेळी आपण पाहायचं असेल. समोर असेल सुशांत आणि पहिल्या चेंडूवरती शांत करण्याचा प्रयत्न इथे केला जातोय. येतोय इथे डॉट बॉल. सामन्याच्या दिशेने गोलंदाजी मार्ग पुढे इथे दाखल केला जातोय. नंतर चेंडूवरती आला टक्कारपेट. येतोय सलगचा दुसरा डॉट बॉल. 2 डॉट चेंडू आले तर उत्साह जल्लोष यामध्ये होणार काही नाही कमी. कारण आले क्रिकेटमध्ये हमी कमी इथे जाणली आहे. नंतरच्या चेंडूवरती पंचाने नो बॉलचा इशारा इथे दिला जातोय आणि त्यानंतर एक धाव. नो +1 टोटल या चेंडूवरती 2 धावा कंप्लीट केल्या जाणार आहे. 2च्या मदतीने धावसंख्या 73 या धावसंख्येवरती 5 गडी बाद धावसंख्या 73 या अंकांवरती जाऊन पोहोचली असेल. आर्यन यावी आपण पाहतोय काय करतोय काय बिघडवणार. आर्यन ऑन फलंदाजी मार्गी अभिसज्ज झाला असेल. बसरी संघाचा आर्यन यावी दांडी गोल. विकेटचं पतन नको बघूस रागानं तुझी दांडी उडवली बघ हर्ष वागानं. थँक्यू डीजे.
थँक्यू डीजे. आणि अक्षय गुरवसाठी पारितोषिक आलं योगेश दादा माने यांच्याकडून. जर अक्षयने 3 चौकार जर लगवले गेले तर रोख रक्कम 2000 रुपयाची सुवर्ण संधी यावी असेल. नवीन बॅटर अक्षय गुरव, तुम्हा सर्वांचा लाडका पांडा यावी दाखल झालाय. कडंगण्याची दिशेने आपण पाहतोय. हर्ष आहे गोलंदाजी पार करून. नंतरच्या चेंडूवरती मोठा प्रयत्न केला गेला होता. एक धाव घेण्याचा प्रयत्न इथे आउट आहे का? येस, धावचीची संधी होती. क्रिकेटवर घरली आत्महत्या. अक्षय गुरव कडंगण्याच्या बाहेर. 7 गडी बाद झालेत. थँक्यू डीजे. थँक्यू डीजे. थँक्यू. 7 गडी बाद 73 ही धावसंख्या स्कोर वरती आहे. नवीन बॅटर राज. 7 गडी बाद धावसंख्या 73. शेवटची जोडी क्रीडांगणाच्या दिशेने यावी दाखल केली जाते. हर्षला आपण पाहतोय. राज नवीन बॅटर क्रीडांगणाच्या दिशेने आपण पाहतो. सध्या 9 वरती असेल तो राज. राज करावं लागेल पण प्रॉपिंग किसलाय. शांत असणारा सुशांत. अजून या षटकातील उर्वरित 2 चेंडूंचा खेळ शिल्लक राहिलाय. किती दबा येणार चेंडूवरती बनवल्या जाणार आहेत. पुढे एकदा राज. 9 वरती असलेला यावेळी पंचांचा नो बॉलचा सिग्नल. धावसंख्या 7 गडी बाद 74 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचले असेल. पुढे एकदा हर्ष गोलंदाजीवरती सज्ज झालाय. कशा प्रकारे गोलंदाजी करेल. पंचांचा नो बॉलचा इशारा. हर्ष आणतोय कहाणीमध्ये ट्विस्ट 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 ट्विस्ट. वारंवार फेकले जाणारे अतिरिक्त चेंडू येणाऱ्या काळामध्ये पडणार इथे मागात. मागात पडणार का याचं उत्तर देणं यावी गरजेचं असेल. धावसंख्या टीमची टोटल 7 गडी बाद 75 या धावसंख्येवरती. 7 गडी बाद 75 ही धावसंख्या आतापर्यंत स्कोर कार्डवरती उभारली गेली आहे. परत एकदा राज सांगतोय 9 गडीवरून की चेंडू थोडासा स्किट होऊन येतोय. म्हणजेच काय थोडासा अपेक्षित उंचीप्रमाणे घेत नाहीये. कारण हर्ष हा खालच्या तरी गोलंदाजी करतोय. पुढे एकदा हर्ष इथे सज्ज झाला असेल. विकेट. हर्षा नंतरचा बॉल. नो बॉलचा इशारा इथे दिला जातोय. आणि कोणत्या प्रकारची धाव नाही दगडमध्ये. चिंतेचं वातावरण. चिंता चिंता. रागावरती कंट्रोल. रागावरती कंट्रोल. नियंत्रण आखणं गरजेचं आहे. रागामध्ये घेतला जाणारा प्रत्येक डिसिजन हा नेहमीच चुकीचा ठरत असतो. पण चुकीच्या डिसिजनवरती नाराज होऊन चालणार नाहीये. अजून 2 चेंडू शिल्लक आहे. या 2 चेंडूवरती कमीत कमी 7 ते 8 डबा बनवल्या जाणार का याचं उत्तर यावी सुशांतला देणं गरजेचं असेल. पुढे एकदा सुशांत बॅट टुकून आवाहन करतोय. हर्षाच्या गोलंदाजीला ऑफ साइड 4 लेग साइड 3 हे शेजावलेला क्षेत्ररक्षण विवर रचला गेलाय. विवर रचल्यानंतरचा चेंडू. यावी चेंडू चालला असेल. एका धावेसाठी सिंगल अर्जित केली जाते आहे. आणि सिंगलच्या मदतीने धावसंख्या 77 या धावसंख्येवरतून जाऊन पोहोचली असेल. टीमची टोटल धावसंख्या 77 या अंकावरती जाऊन पोहोचली असेल. परत एकदा हर्ष गोलंदाजी बार करून टाकलेला चेंडू. मोठा पटका बोईंच्या हद्दीतून क्षेत्ररक्षण तिथे देखील मिळाली 7. आणि त्यानंतर एक धाव इथे छोट्या स्वरूपाची घेतली देखील जाते. आणि पंचांचा षटक संपल्याचा इशारा इथे दिला जातोय. निर्णायक 6 षटकाचा खेळ समाप्त. धावसंख्या बनवली गेली 78 धावा आणि 79 धावांचं लक्ष इथे ठेवलं जात आहे. थँक्यू डीजे. थँक्यू डीजे. प्रेक्षक वर्गांसाठी आता विनंती असेल आपला जो मोबाईल खिशामध्ये ठेवलाय ना तो बाहेर काढा आणि त्याचा फ्लॅश ऑन करायचा असेल. बघूया कोणता कोणाचा मोबाईल किती मागातला आणि किती फ्लॅश आहे. प्रेक्षक वर्ग आपला फ्लॅश मोबाईलचा ऑन करा. तुमच्यासाठी संधी आहे. त्याला देखील स्मार्ट वॉच दिलं जाणार आहे. प्रेक्षक वर्ग आपला मोबाईलचा फ्लॅश ऑन करा. तुमचा किती मागातला मोबाईल आहे ते बघायचंय. ब्लॅक आउट. चला फ्लॅश ऑन. फ्लॅश ऑन करा. तुमचा साधा नोकियाचा मोबाईल असू दे आयफोन असू दे सॅमसंग असू दे पण फ्लॅश ऑन होणं गरजेचं आहे. हा तिकडे बघा चमक चमक. काजवा जसा लुक लुकतो तसा आता फ्लॅश. हा होऊ दे होऊ दे. त्या समोर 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 पंचांच्या मागे नाही पेटलाय. हा पेटू दे. प्रत्येकाच्या मोबाईल मधून फ्लॅश ऑन होऊ द्या. फ्लॅश ऑन फ्लॅश ऑन.
यस, धन्यवाद दिलेल्या सहकार्याबद्दल आम्ही तुमचे आभारी आहोत. जाऊया क्रीडांगणाच्या दिशेने. मोहीन काझी आणि निशान ही जोडी क्रीडांगणामध्ये दाखल झाली असेल. लगातार 3 चौके जो पहिला फलंदाज मारेल त्याला योगेश दादा सुर्वे याचकडून रोख रक्कम 2000 रुपये जिंकण्याची सुवर्ण संधी. आणि बक्षिसांची लयलूट होते. योगेश दादा माने असतील आणि योगेश दादा सुर्वे. गोलंदाजी मार करून आयकॉन खेळाडू म्हणून ज्याला ओळखला जातो श्रेयस मांजरेकर ऑन गोलंदाजी मार्ग समोर आहे. मुनी कशा प्रकारे कामगिरी केली जाईल समोर यावेळी बॅटमन सज्ज झाला असेल. मोईन काझी. मोईन काझीसाठी राखलेला पहिला चेंडू इन स्विंग इथे ठरला घातक. येतो इथे डॉट बॉल आणि डॉट बॉलने सुरुवात केली आहे. प्रथमेश वॉटरफोर्ट संघ आपल्या गोलंदाजीला सुरुवात करत असताना डॉट बॉलने केली आहे. प्रत्येक डॉट बॉल कहाणीमध्ये आणणार ट्विस्ट. कारण धावा विजयासाठी बनवायच्या असतील जवळपास जर लक्ष बघायला गेला तर 78 धावा झाल्यात आणि 79 धावा विजयासाठी बनवायच्या आहेत. 79 धावा बनवाव्या लागतील. जीपीएल पर्व 6 वरती आपलं नाव तर और गोलंदाजी मार करून नंतरचा चेंडू यावेळी लगावला जातोय ऑन द राईस. 4 धावांसाठी एक दर्जेदार देवण करणारा चौकार यावेळी निघाला असेल. नंतरच्या चेंडूवरती आखूड टप्प्याचा बॉल यावेळी टाकला गेला होता आणि त्यानंतर पंचांचा सिग्नल यावेळी येतोय. निर्धाव चेंडू कोणत्या प्रकारची धाव इथे येत नाहीये.
बरसलाय आता कोण बरसणार. पुन्हा एकदा सुरुवात केली जाते सामन्याच्या दिशेने. आपण खेळाकडच्या दिशेने जाऊया. यावेळी टाकलेला चेंडू थोडासा लेग स्टिकच्या बाहेर होता. पंचांचा सिग्नल यावेळी दिला जातोय. व्हाईट बॉलचा इशारा इथे आहे. दोन्ही संघांचे समर्थक चेअरअप करतायत, उत्साह वाढवतायत. घमासान युद्ध आहे आणि घमासान युद्धामध्ये ठरावं लागेल ते कामयाब. नंतरचा चेंडू डॉट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. डॉट बॉल म्हणजेच काय, कोणत्या प्रकारची मिळत नाहीये धाव. टीमची टोटल धाव संख्या 5 अंकांवरती जाऊन पोहोचली असेल. परत एकदा मीडियम पेसर टाकलेला चेंडू लेफ्टिकच्या बाहेरून जाणार होता. पंचांचा सिग्नल यावेळी दिला जातोय. पुढे एकदा पंचांचे 2 हात समांतर पंकज खेऊर यांच्या हातातून दिला जाणारा हा व्हाईट बॉलचा इशारा आपण पाहतोय. पुढे एकदा गोलंदाजी मार करू अरण्य विकेट. ज्यावेळी फसव्या पद्धतीचा चेंडू होता, सगळे चुकले मुकले, एका धावेसाठी हुकले असतील. तर जाऊया किनाऱ्याच्या दिशेने. वारंवार चर्चा केली जाते आहे कारण मेगा फायनलचा सामना आहे. या मेगा फायनल मध्ये बरसायचंय वरसलं जाणार आहे का मोहीन काझी. पुढे एकदा खेळण्यासाठी इथे सज्ज झाला असेल. गोलंदाजी बार करून श्रेयस. नंतरचा चेंडू या ऑफ ब्रेक करण्याचा इथे केला गेला तर प्रयत्न. पंचाचा सिग्नल येतोय. व्हाईट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. अतिरिक्त एक धाव मिळेल. 1च्या मध्ये धाव संख्या 8 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचले असेल. नंतरचा चेंडू पुन्हा एकदा व्हाईट बॉलचा इशारा. श्रेयस मांजरेकर थोडंसं इथे लेंथ आणि लाईट वरती बिकटलाय. अशीच जर गोलंदाजी चालली तर थोडीशी दिशा इथे बंद करू शकतो, पण लईलूट होते आहे. जोगेदादा सुर्वे याचकडून सलग 3 चेंडूवरती 3 चौकार लगावले गेले. तो रक्कम 2000 रुपयाची संधी असेल. या चेंडूवरती लावला जातोय बहारदार शानदार चौकार. हा चौकार इथे येतोय. चौकारच्या मदतीने धावसंख्या 13. डीजे थँक्यू. जाऊया गोलंदाजी मार करून अक्षय गुरव तुम्हा सर्वांचा लाडका उर्फ पांडा दिवा एक्सप्रेस ऑन गोलंदाजी मार करून आणि पहिला चेंडू बहारदार इथे आहे. पंचाचा सिग्नल येतोय निर्धाव चेंडूचा. आणि हा सर्वाधिक दुःख एखादी जेव्हा पोरगी सोडून जात नाही ना तेवढं दुःख जे बॅट तुटल्यावरती एका फलंदाजाला होतं. बॅट तुटले क्रीडांगणामध्ये सर्व थोडस दुःख यावी असणार आहे दिशांतला, कारण आपली जी बॅट होती ती तुटली आहे यावी. अनुप नलावडे यांच्याकडून 3 चौकारांसाठी 500 रुपयाची धनराशी असेल. सलग 3 चौकार. आणि ओव्हर मध्ये जर 3 विकेट घेतल्या अक्षय गुरवने तर 5000 रुपये जिंकण्याची सुवर्ण संधी अक्षय गुरव रूप पांडा. हा यावेळी टाकलेला चेंडू परफेक्ट ब्लॉकलचा. त्यानंतर चेंडू चाललाय डिक्लेअर 1 मध्ये 2 धावा मिळतील टोटल, कारण गोल्डन शतक क्रीडांगणामध्ये चालू आहे. जितक्या बनवणार तितक्या दुप्पट केल्या जाणार आहेत या गोल्डन शतकामागे. दिशातला शांत ठेवलाय अक्षय गुरव ऑन गोलंदाजी मार करून. नेक्स्ट बॉल अक्षय. आणि यावेळी टाकला चेंडू खोदून काढलाय रात्री सारखा एक तगडा फलंदाज आणि तगडा गोलंदाज तगडा क्षेत्ररक्षक राज तिथे ठरलाय. कोणत्या प्रकारची धाव इथे दिली जात नाहीये. येतो इथे निर्धाव चेंडू. पुढे त्यात अक्षय गुरव. नंतरचा चेंडू डॉट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. ठरला इथे वरचट दाखवली जाते. आन मानसांद का मला या संघामध्ये खेळण्याची संधी दिली, का मी मुंबईवरून ही स्पर्धा खेळण्यासाठी इथे दाखल झालोय, तो इथे दाखवून दिला जातोय. अक्षय गुरव उर्फ पांडा दिवा एक्सप्रेस सारखी गोलंदाजी आहे. त्यानंतर त्या चेंडूवरती अप्रतिम क्षेत्ररक्षण निकुलच्या वाट्यातून इथे काढला जाते. आपल्या संघासाठी धावा रोखतोय निकू. आणि विजयाचा किरण म्हणजेच काय, निकूने आपल्या संघासाठी धावा रोखल्या जात आहेत. प्रथमेश वॉटर स्पोर्ट संघाचे चेअरअप चाहते वर्ग उत्साह करतायत. आवाज येऊ द्या प्रथमेश वॉटर स्पोर्ट संघाचा.
येस आवाज आला प्रेक्षक गॅलरी मधून येणारा आवाज. निशांत थोडासा शांत राहिलाय. निशांत कसबेकर मागच्या मॅचचा सुपर डुपर हिरो ठरला होता. आता कामगिरी तीच करावी लागेल, चमक इथे दाखवावी लागेल. या चेंडूवरती मोठा फटका. राज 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 चांगले क्षेत्ररक्षण. राज सोळंकर. व्हॉलीबॉल दर्जेदारपणे खेळला जातो त्यामुळे तिथे धावा रोखल्या जात आहेत. षटक संपतंय आणि षटक संपल्यानंतर धावसंख्या 15. अक्षय गुरव अप्रतिम गोलंदाजी केली गेली. फक्त एकच धाव आणि गोल्डन मधली एक. टोटल 2 धावा. अक्षय गुरव साठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. लाजवाब गोलंदाजी केली असेल प्रथम शॉटर संघाचा. सुरेख टप्पा, सुरेख लेंथ आणि लाईट वरती महत्वपूर्ण केलेली गोलंदाजी. आयुष्यात स्वतःवरती जर टीका केल्या की स्वतःला चुकत जातात. गोलंदाजी बार करून पुन्हा एकदा श्रेयस मांजरेकर आणि पहिला चेंडू इथे अतिरिक्त एक धाव यावी एस कोटकर वरती जमा केली जाणार आहे. धावसंख्या 16. नंतरच्या चेंडूवरती बहारदार असा हल्ला इथे मारला जातोय. चेंडूला पाठवून दिला जातोय जीपीएल चौकार. जाऊया क्रीडांगणाच्या दिशेने. अक्षय गुरव नावाचा चेहरा विजेत चाललाय. टाकणार अजून एक शतक अक्षय गुरव नक्कीच टाकणार आहे. पण श्रेयस मांजरेकर वरती विश्वास दाखवलाय. नंतरच्या चेंडूवरती मुरुमच्या बॅट मधून निघालाय. अजून एक येतोय दमदार शानदार जीपीएल चा सुरेख चौकार. ही चौकार आहे आणि चौकार असेच घेतले जाणार आहेत. थँक्यू डीजे. धावसंख्या 24. टीमची टोटल धावसंख्या स्कोर कार्ड वरती 24 अंकांवरती दान पोहोचली असेल. चोवीस धावा श्रेयस मांजरेकर उर्फ श्रेया नावाने ओळखला जाणारा श्रेयस गोलंदाजी बार करून इथे दाखल केला जातोय. पंचांच्या उजव्या हाताकडून अर्थातच काय अरुण डवेकडे गोलंदाजी करतोय. यावेळी टाकलेला चेंडू व्हाईट प्लस 1. टोटल 2 धावांसाठी इथे मोजला जातोय. व्हाईट प्लस 1 टोटल अशा 2 धावा या चेंडूवरती मिळत आहेत. या 2 धावांच्या मदतीने टीमची टोटल धावसंख्या 26. 26 या धावसंख्येवरती उलट्या गणिताच्या खेळाला इथे सुरुवात झाली आहे आणि 22 चेंडू आणि 53 धाव्यांची गरज आहे. सामना दोन्ही संघाच्या बाजूने आहे आणि यावेळी टाकलेल्या चेंडूवरती दांडी गोल. विकेटचं पतन. धन्यवाद डीजे. थँक्यू डीजे. जाऊया नवीन बॅटर निखिल सारंग खेळाच्या दिशेने दाखल केला जातोय. निखिल सारंग नवीन बॅटर खेळाच्या दिशेने यावी दाखल केला जातोय. श्रेयस मांजरेकर आयकॉन म्हणून मला का या जीपीएल पर्व 6 मध्ये प्रथमेश वॉटरप्रूफ संघाने संधी दिली आहे. नंतरचा चेंडू यावी आपण पाहतोय सुरेख लेंथ वरती टाकला जातोय. पंतांचा सिग्नल यावी दिला जातोय. डॉट बॉलचा इशारा. कहाणीमध्ये ट्विस्ट. सामन्यामध्ये येणार रोमांच. निखिल सारंग ऑन स्ट्राईक वरती खेळण्यासाठी सज्ज आहे. मोठा पटका खेळण्याचा प्रयत्न. पंतांचा सिग्नल येतोय. क्रिकेट पाटलावरील नियम क्रमांक मोडला गेला टोटली इथे 22वा आणि 22वा नियम सांगून जातोय की आहे व्हाईट बॉल.
व्हाईट बॉलचा इशारा दिला जातोय. पुन्हा एकदा यावेळी टाकलेला चेंडू पुन्हा एकदा लेग बाहेर जाणारा पंचांचा सिग्नल येतोय. व्हाईट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. नाकाम ठरतोय यावेळी कुठेतरी इन्सिंग करण्याचा प्रयत्न इथे केला जातोय. टीमची टोटल धावसंख्या 28 28 या धावसंख्येवरती मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न क्षेत्ररक्षक तिथे होता तटरस मिळत नाहीये कोणत्या प्रकारची धावसंख्या 28 या आकड्यावरती अडून राहिली आहे. प्रत्येकदा निखिल सारंग खेळण्यासाठी सज्ज असेल. मोठा फटका मिळाला होत नाहीये. येतोय ते डॉट बॉल. षटक तिसऱ्याचा खेळ समाप्त. धावसंख्या 28-28. थँक्यू तिथे अक्षयने जर ओव्हर मध्ये 3 विकेट घेतल्या तर 2000 रुपयाची धनराशी असेल. योगेश दादा माने प्रथमेश वॉटर स्पोर्ट्स संघाकडून देखील धनराशी जिंकण्याचा प्रयत्न केला जाईल. अक्षय गुरवडे पहिल्या चेंडूवरती अपील अपील. काय बिघडलंय पंचांवरती आणला जातो ही ते दबाव. काय घडणार प्रथमेश वॉटर स्पोर्ट्स संघाकडून खेळाडूची दाखवली गेली. पंचांच्या निर्णयाचा सन्मान केला जातोय. क्रिकेटवरती काय महत्वाचं असं पंचांच्या निर्णयाचा सन्मान करणं. प्रथमेश वॉटर स्पोर्ट्स संघाचा चेहरा उत्साह जल्लोष. हा बॉल येतोय डॉट बॉल. व्हाईट बॉल दिला जातोय पंचांकडून दिला जाणारा हा चेंडू व्हाईट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. अतिरिक्त धाव इथे मोजली जाणार आहे. व्हाईट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. व्हाईट बॉलच्या मध्येने धावसंख्या 29 29 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचली असेल. पुढे एकदा मीडियम पेसर नाही म्हणू शकत या गोलंदाजाला. तेच करणार गोलंदाज दिव्याची एक्सप्रेस अक्षय गुरव. यावेळी टाकलेला चेंडू फलतमध्ये अडवला गेला आणि त्यानंतर येतोय इथे डॉट बॉलचा इशारा दिला जातोय. येणारा हा डॉट बॉल कहाणीमध्ये ट्विस्ट सामन्यामध्ये आणतोय प्रथमेश वॉटर संघाचा जल्लोष उत्साह. आता शिगेला जाऊन पोहोचणार. आराधना केली जाते. नावाचा जयघोष केला जातोय. पुढे एकदा मैदानाच्या दिशेने येऊया. यावेळी टाकलेला चेंडू एक धाव घेण्याचा प्रयत्न इथे केला जातोय आणि निखिल सारंग अक्षरशः सुरक्षितपणे ड्रॉपिंग केस वरती परतला असेल. किल स्ट्रायकिंग वरती निखिल सारंग सुरक्षितरित्या परततोय. पंचांनी व्हाईट बॉलचा इशारा दिला जातोय. +1 टोटल 2 धावा असतील. व्हाईट +1 टोटल 2 धावा या चेंडूवरती घेतल्या जात आहेत. या दोनच्या मदतीने धावसंख्या 31 31 या धावसंख्येवरती आणि सामना जिंकण्यासाठी 16 चेंडू आणि 48 धावांची आवश्यकता आहे. 16 चेंडू आणि 48 धावांचं समीकरण यावी बनलं जात आहे. सेव्हन्टी नाईन धावांचं टार्गेट आहे. गोलंदाजी बार करून अक्षय गुरव उर्फ पांडा इथे सज्ज झाला असेल. घमासान युद्ध इथे करायचं आहे. नंतरच्या चेंडूवरती मोठा फटका. अप्रतिम क्षेत्ररक्षण निरंजन चौधरी इथे करतोय संघासाठी बहारदार. 4 धावा इथे रोखल्या आहेत. काय गोलंदाजी अप्रतिम फिल्डिंग प्रॉपर टायमिंग मध्ये स्वतःवरती जम्प घेतली. पायरवरती लावला जोर आणि त्यानंतर स्वतःला हवेमध्ये नेलं आणि धावा रोखल्या जात आहेत. निखिल सारंग यावेळी टाकलं चेंडू आणि त्यानंतर सिंगल निखिल स्वरूपातली एक धाव यावेळी स्कोर वरती मिळते आहे. एक धाव आता मिळत आहेत. एक धावेने आता काही होणार नाहीये. मोठे पटके खेळावे लागणार आहेत. प्रथमेश वॉटर संघ अतिशय सुंदरपणे कामगिरी इथे करतोय. पुन्हा एकदा एक क्षेत्ररक्षक थोडस डीप इथे अटेंड केला गेलाय. नंतरच्या चेंडूवरती चेंडू हलक्यात ऑन साईडला ड्राईव्ह केला जातोय. 2 धावांसाठी चालला असेल. 2 धावा मिळतात या चेंडूवरती. या 2च्या मदतीने टीमची टोटल धावसंख्या 34 या धावसंख्येवरती पोहोचली असेल. समोर जे प्रेक्षक आहे जे खांबावरती जोर देत आहे प्रेक्षक वर्ग समोर जाळ्यावरती आपण खांबावरती जोर देत आहे तोपर्यंत मॅच थांबवली जाईल याची नोंद घ्यायची आहे. खांबावरती हॅलोजनच्या खांबावरती जोर दिला जातोय तोपर्यंत मॅच थांबवली जाईल.
आपण जल्लोष नक्कीच करा. जर एखाद्या वेळी जर हॅलोजन जर तिथून तुटलं गेलं तर क्रीडांगणामध्ये अर्धा तास खेळ थांबू शकतो. आपल्याला थांबवायचं नाही आहे कोणाला. त्यामुळे मित्रांनो सहकार्य करा प्लीज. आय हॅव टू रिक्वेस्ट. संघ मालक प्रथमेश वॉटर स्पोर्ट्स संघ लक्ष ठेवा, आपण आपले समर्थक चाहते वर्ग आहेत. ओके ठीक आहे, जाऊया प्रथमेश वॉटर स्पोर्ट्स संघाचा पुढे एकदा गोलंदाज अक्षय गुरव. लेट्स प्ले. जाऊया सामन्याच्या दिशेने. यावेळी टाकलेला चेंडू पाडण्याचा, यावेळी प्रहार केला जातोय. चेंडू चाललाय बॉर्डरच्या बाहेर 4 धावांसाठी. या 4च्या मध्ये धावसंख्या 38 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचली आहे. सामना जिंकण्यासाठी 12 चेंडू आणि 41 रनची आवश्यकता आहे. सामना जिंकण्यासाठी 12 चेंडू आणि 41 रनची आवश्यकता आहे. 12 चेंडू 41 रनची आवश्यकता आहे. म्हणजेच काय, प्रति षटकामागे 20.50 ची धावगती आखणे गरजेचं आहे. प्रति चेंडू मागे 2 ते 3 धावा तुम्हाला बनवाव्याच लागणार आहेत. जर सामना तुमच्या किताबामध्ये टाकायचा असेल तर, या किताबावरती तुमचं नाव जर कोरायचं असेल तर तरला महत्व नाहीये, तरला महत्व देऊन चालणार नाहीये. क्रीडांगणाच्या दिशेने जाऊया. बॅटिंग पॉवर प्ले इथं ऑन केला जातोय. गोलंदाजी मार करून निकूला गोलंदाजी मार्कवरती इथे आणलं जाते. निकू ऑन गोलंदाजी मार्क. षटक क्रमांक महत्वाचं इथे घेऊन झालाय. 12 चेंडू आणि 41 रनची आवश्यकता. बॅटिंग पॉवर प्ले इज ऑन ऑन ऑन. बॅटिंग पॉवर प्ले इथे ऑन केला येतोय. निशांत थोडस शांत राहतो. खेडशी गावाला बिलॉंग करणारा निशांत. आणि पहिल्या चेंडूवरती ऑलराउंडर कार्पेट खेळ आहे. यावेळी निवडलं होतं, पाहिलं होतं, पारखलं होतं की चेंडू टॅप कडून खेळण्याच्या बाहेर जात नाही. ऑलराउंडर कार्पेटने मला खेळणं गरजेचं आहे आणि तो तिथे खेळत चालला असेल. चेंडू टाकलाय बॉर्डरच्या बाहेर. नंतरचा चेंडू पंचांचा व्हाईट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. सेमीफायनल मॅचचा मॅन ऑफ द मिताबचा का किताब मी घेतला होता यावेळी दाखवण्याचा प्रयत्न इथे असेल. नंतर टाकलेला चेंडू डॉट बॉल येतोय. कहाणीमध्ये ट्विस्ट आणणारा हा डॉट बॉल इथे होता. रंगत तर सामना, रंगात रंगला खेळ क्रिकेटचा. खेळामध्ये चालला हा खेळ क्रिकेटचा. अनेक मैदानामध्ये चालला हा खेळ क्रिकेटचा. आणि तोच क्रिकेटचा खेळ या क्रीडांगणावरती देखील तसाच बहरदार आपला खेळ करतोय. अजून एक येतोय दमदार शानदार चौकार. या चौकारच्या मदतीने धावसंख्या 47 अंकांवरती जाऊन पोहोचली असेल. नंतर त्या चेंडूवरती मोठा पार. डॉट बॉलचा इशारा येतोय. डॉट बॉल कोणत्या प्रकारची धाव इथे मिळत नाहीये. प्रथमेश वॉटर स्पोर्ट्स संघाचे चेहरप चाहते करताय संघाला सपोर्ट. पुन्हा एकदा निकू. नंतरचा खेळीला फटका. राज सोडंकर अप्रतिम क्षेत्ररक्षण आहे. पडून झडून का होईना पण चेंडू क्रीडांगणामध्ये अडवला जातोय. अडवलाय चेंडू. येईल इथून डॉट बॉल. राज सोडंकर अप्रतिम क्षेत्ररक्षण, अप्रतिम सुरेख. निकू गोलंदाजी मार करून आपण पाहतोय. पुन्हा एकदा असेल मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न होता. राज सोडंकर सिंगल हाताने हा चेंडू इथे अडवेल. डॉट बॉलचा इशारा जातोय. षटक संपतोय. 6 चेंडू आणि 32 रन पाहिजेत. धन्यवाद इथे. थँक्यू. चला जाऊया सामन्याच्या दिशेने. 6 चेंडू आणि सामना जिंकण्यासाठी 32 रनची आवश्यकता. शेवट षटक निरंजन वरती विश्वास दाखवलाय. 6 चेंडू 32 रनची आवश्यकता आहे.
पहिला चेंडू सहजरित्या सोडलाय पण चेंडूला पाठवून दिला जात आहे 4 धाव्यांसाठी. सामना काही होऊ शकतं. एका दुसरा नो बॉल कहाणीमध्ये ट्विस्ट. सामन्यामध्ये रोमांच नक्की येणार नक्की येणार नक्की येणार. निखिल सारंगसाठी टाकला चेंडू पुढे एकदा चौकार. बहारदार सलगच्या 2 चेंडू होती 2 चौकार. निखिल सारंग ऑन फायर. फायर ब्रिगेडची गाडी त्या प्रकारे फास्ट जाते. त्या प्रकारे निखिल सारंगला आता तेच जिरावाकडे माणूस कितीही बुद्धीनुसार शक्तीनुसार मैदानामधला खेळ करत असला यावेळी काय घडलंय बोल्ड. थँक्यू डीजे थँक्यू. पंच एक मिनिट पंच. चाहते वर्ग आपल्याला जर क्रीडांगणामध्ये सामना संपल्यानंतर पंचाने इशारा दिल्यानंतर जर आत यायचं असेल तर मुख्य प्रवेशद्वारापासून या विनंती असेल. हा चालेल तुम्ही आत नका मग जाळं फाडून कृपया करून येऊ नका. नेट मधून या त्या समोरून गेट मधून तुम्ही या. चला जाऊया सामन्याच्या दिशेने. पुढे एकदा सज्ज झाला लेफ्ट प्ले पंच. गोलंदाजी मार करून निरंजन. पुढे एकदा यावेळी आपण पाहतोय प्रथमेश वॉटरफोर्ट संघाचा निरंजन नवीन बॅटर क्रीडांगणाच्या दिशेने यावेळी दाखल केला जातोय. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न पंचांचा डॉट बॉलचा इशारा. सामना कुठेतरी जिंकण्याचा प्रयत्न प्रथमेश वॉटरफोर्ट संघ पर्व 6 मध्ये अंतिम चषकावरती नाव नक्कीच कोरणार आहे. अजूनही शेवटच्या एक चेंडूवरती 24 धावा. प्रथमेश वॉटरफोर्ट ठरणार अंतिम विजेता पर्व 6 मधला नाही. वाईट बॉल. हा अक्षय गुरवकडे पहा थोडासा भाऊक आहे चेहऱ्यावरती सांगून जातंय. अक्षय गुरवकडे पहा मित्रांनो थोडासा भाऊक झालाय. विनिंग मोमेंट साठी आणि विजेता प्रथमेश वॉटरफोर्ट वरवडे.
डीजे जय श्रीरामचं गाणं लाव. डीजे डीजे लाईट लावायचंय डीजे. लगेचच आपण बक्षीस वितरणाकडे वळतोय. हॅलो मान्यवरांनी हॅलो मान्यवरांनी इथे असं नसतं व्हायचंय. लगेचच आपण बक्षीस समारंभाकडे वळतोय. डीजे स्टॉप. तुषार माने लगेचच बक्षीस वितरणाकडे वळतोय आपण. सर्व खेळाडू आणि मायरसिक प्रेक्षकांनी जे आपण वॉच विनर आहोत त्यांना देखील आता इथे वॉच दिले जातील याची नोंद घ्यायची. ओमकार शेलार जे या संपूर्ण 5 दिवसामध्ये वॉच विनर झाले आहेत त्यांना देखील इथे वॉच दिले जातील हे देखील लक्षात घ्यायचंय. मान्यवरांनी बसून घ्यायचंय. लगेचच आपण बक्षीस वितरणाकडे वळतोय. सर्व खेळाडू आणि संघ मालक यांनी आपले खेळाडू घेऊन समोर उभं राहायचंय. निकू संदेश पावसकर राज तोडणकर समोर उभं राहायचंय आपण सर्वांनी. लगेचच बक्षीस वितरणाकडे वळतोय आपण. हॅलो लगेचच आपण बक्षीस वितरणाकडे जातोय. जे आपण फायनल सामना चालू होता तिथे राज तोडणकर याने सलग 3 चेंडूवरती
3 चौकारासाठी योगेश माने तसेच योगेश सुर्वे यांच्याकडून 3000 रुपयाचं धनराशी होती, ती आपली धनराशी घेऊन जायचे. राज तोडणकर सलग 3 चेंडू 3 चौकार. योगेशजी माने यांच्याकडून आपली धनराशी स्वीकारायचे. त्यानंतर असेल निखिल सारंग 500 रुपये धनराशी योगेशजी माने यांच्याकडून आणि 100 रुपये राजेश उर्फ देवरुख यांच्याकडून असेल. 600 रुपये आपली धनराशी घेऊन जायचे. निखिल सारंग नक्कीच स्वप्न कुठेतरी अधुरं राहिलंय, परंतु नक्कीच पुढच्या वर्षी नक्कीच प्रयत्न करायचे निखिल, त्यासाठी शुभेच्छा असतील. त्यानंतर मित्रांनो या खेळाडूसाठी जरा जोरदार टाळ्या होऊन देत, कारण विशालला खरेदी करत असताना फक्त 500 पॉइंट वरती घेतलं गेलं होतं आणि त्या गोलंदाजाने आपल्या संघाला फायनल पर्यंत मजल मारून दिली आणि तो गोलंदाज त्यासाठी विशालसाठी पारितोषिक लागलं होतं. योगेशजी माने यांच्याकडून ओव्हर हॅट्रिक साठी 3000 रुपये, तसेच देवरुखचे चाहते होते त्यांच्याकडून 200 रुपये आणि संघ मालक आदिष्टी बॉईज रत्नागिरीचे संघ मालक यांच्याकडून 500 रुपये असे 3700 रुपयाची धनराशी दिली जाते. इथे योगेशजी माने यांच्याकडूनच ही धनराशी स्वीकारायचे. नक्की या खेळाडूसाठी जोरदार टाळ्या होऊन दे मित्रांनो. चांगली गोलंदाजी केली आपल्या संघासाठी, परंतु नक्कीच अपयशी ठरला फायनल पर्यंत. त्यानंतर बक्षीस वितरणाकडे वळत असताना या संपूर्ण टुर्नामेंटसाठी आपल्याला चषक दिले गेले होते. श्री कुमारी जुई योगेश माने, श्री योगेश राजाराम माने यांच्याकडून. त्यानंतर वैयक्तिक चषक देण्यात आले होते कुमारी साईशा प्रशांत गुरव तसेच श्री प्रशांत प्रकाश गुरव यांच्याकडून देण्यात आले होते. तसेच या संपूर्ण टुर्नामेंटसाठी मालिकावीरासाठी बॅट दिली गेली होती. ते आमचे मित्र नवीद खान फैस्पोर्ट ओनर रत्नागिरी यांच्याकडूनही देण्यात आले, त्यांचे देखील आमच्या मंडळाकडून आभार असतील. तसेच फलंदाजासाठी आणि पिंटू आता 1 मिनिट घेईन. लास्ट गिव्ह अवे हे बक्षीस आहे ते आपण काढूया आणि लास्टचा गिव्ह अवेचा मानकरी कोण ठरणार? लास्टचा गिव्ह अवेचा मानकरी कोण आहे? पहिल्यांदा आपण कमेंट वाचूया आणि कमेंट आहे जीपीएल म्हणजे गणपतीपुळ्याची शानदार मानदार ओळख, अशी कमेंट आहे. या कमेंट साठी एकदा जोरदार टाळ्या. आणि नाव आहे संदेश पायरे. शेवटचा गिव्हअवेचा मानकरी ठरलाय संदेश पायरे. कुठे आहे का इथे संदेश पायरे? ओमकार शेलर या सामन्याचा सामनावीर. त्यानंतर आपण बक्षीस वितरणाकडे जायचंय. या मॅचचा सामनावीर जो आपण पहिल्या मॅच पासून काढत आलोय, या मॅचचा सामनावीर गेम चेंजर ओनली राज तोडणकर सामनावीरचा मानकरी ठरलाय. फायनल मॅचचा सामनावीर 17 चेंडूवरती अप्रतिभाची खेळी याने केली होती. एक गेम चेंजर फलंदाजी केली. होनमॅन शो ज्याने केला, होनमॅन आर्मी सारखा लढला, तोच म्हणजे राज तोडणकर. पिंटू आता ओव्हर. आमचे मित्र वैभवजी पवार हे आपल्याला सन्मानित केलंय. अमितदादा घनवटकर यांच्याकडून हे सामनावीरासाठी सन्मान चिन्ह दिले गेले, त्यांचे देखील आमच्या मंडळाकडून आभार असतील. हॅलो, खरं तर धन्यवाद देतो
की पिंट्या त्याचं पहिलं तर, कारण एक उत्कृष्ट अशी स्पर्धा तुम्ही ते भरवता आणि अभिनंदन करतो माझ्या टीमचं की त्यांनी ते हे यश जे आहे ते प्राप्त केले. फायनल आपण जिंकलोय. उपविजयी संघाचं सुद्धा मी तितकंच अभिनंदन करतो. पण आणि एक खरं तर हे मॅन ऑफ द मॅच जे मला मिळालं ते फलंदाजीमुळे मिळालं. पण तसं जर या टुर्नामेंटमध्ये बघितलं तर एक 70 ते 80 धावा म्हणजे एक नथिंग असं आपण म्हणू शकतो, कारण त्या चेस होण्याला एक धावा होत्या. आणि हे माझं जे मॅन ऑफ द मॅच आहे ते मी आमच्या टीममधला अक्षय गुरव पांड्याला देऊ इच्छितो. कारण तसं बघायला गेलं तर पांड्याने आम्हाला या मॅचमध्ये आणलं. गोल्डन षटक हे जे आहे ते 2 धावांचं टाकणं ही काही सोपी गोष्ट नाही आणि ते एक असं म्हणजे आपण म्हणतो इम्पॉसिबल अशी जी गोष्ट आहे, पण त्याने ते पॉसिबल करून दाखवलं आणि त्याच्यामुळे आम्ही ह्या अंतिम सामन्यामध्ये विजय प्राप्त करू शकतो. माझा कोणत्याही असा हेतू नाही आहे की जे तुम्ही मला मॅन ऑफ द मॅच निवडले ते तुम्हाला तुम्हाला दुखवायचा कुठल्याही प्रकारचा हेतू नाही आहे. पण जे माझ्या मनामध्ये आहे ते मी तुम्हाला इथे व्यक्त करतोय. आणि हो 100% अगदी अक्षयला मी माझं मॅन ऑफ द मॅच डेडिकेट करतो. गोल्डन षटक सगळ्या मॅच मध्ये टाकलं आणि मेन म्हणजे ज्या सामन्यामध्ये आम्हाला गरज होती त्या सामन्यामध्ये त्याने 2 धावांचं षटक टाकलं. त्यामुळे मी माझं मॅन ऑफ द मॅच त्याला देऊ इच्छितो. थोडासा समोरचा बक्षीस देत आहेत तिकडे थोडासा सरक. आणि सर्वाधिक मोठं काय असतो, मोठा खेळाडू काय असतो, तो स्वतः बक्षीस दुसऱ्या खेळाडूला देतो. हा राजसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवून देत. स्वतःचं बक्षीस दुसऱ्याला माहिती होतं, त्याने सामना जिंकवून दिलाय. पण राजने जोरदार कामगिरी केली होती, पण अक्षयची तीच की कामगिरी होती. उलटी पिंटू आता आपण सत्कार करत असताना नक्कीच इथे सत्कार राहून गेले, कारण ही स्पर्धा संपन्न करत असताना आमच्या कॉम्बॉक्स मध्ये नक्कीच स्कोरर म्हणून लाभले होते आमचे मित्र मयुरेश देवरुखकर असतील, त्यानंतर उमेश मादे असतील. त्यांनी देखील यायचंय आणि आपला सत्कार स्वीकारायचा आहे. नक्कीच गडबडीमध्ये राहून गेला होता. मंडळाचं सन्मान चिन्ह, शाल, श्रीफळ आणि बुके आर्यनजी माने, उमेश मादे यांचा इथे सन्मान केला जातोय. कारण यांच्यामुळे ही स्पर्धा अपूर्ण आहे. कारण पूर्ण 5 रजनी बघितलं तर स्कोररचं कमी कधी खेळू दिली नाहीये. उमेश मादे आमचे मित्र आहेत. प्रशांत दादा गुरव यांनी हा सन्मान द्यायचा आहे. उमेश मादे, त्यानंतर मयुरेश देवरुखकर यांनी देखील यायचंय, आपला सन्मान स्वीकारायचा आहे प्रशांत दादा गुरव यांच्याकडून. त्यानंतर आपल्याला मयुरेश देवरुखकर इथे जर का हजर असतील त्यांनी देखील यायचंय. मयुरेश देवरुखकर, विशालजी निमरे यांनी देखील यायचंय. यांनी देखील मोलाचं सहकार्य केलं गेलं. मंडळाचे सदस्य असतील. मयुरेश देवरुखकर जर का इथे उपस्थित असतील त्याने यायचंय. ठीक आहे, आपण तुमची भेटवस्तू तुमच्यापर्यंत पोहोचवली जाईल. मयुरेश देवरुखकर हजर असा तर उपस्थिती दाखवायची आपली. आपण वॉच विनर
आहेत त्यांना इथे वॉच दिले जाते. त्यानंतर बक्षीस वितरणाकडे जाताना दिसू. नावा ज्याच्या प्रकारे पुकारले जाते त्याने आपली स्मार्ट वॉच घेण्यासाठी खेळांच्या दिशेने या. पहिल्या रजनीतील कुणाल क्रिएशन @0007 हे स्मार्ट वॉच दिला गेलाय. कुणाल बेंद्रे हा पहिला स्मार्ट वॉचचा मानकरी होता पहिल्या रजनीमधील. दुसरा मानकरी ठरला होता स्मार्ट वॉच मधील हर्ष खेऊर. हर्ष खेऊर याला विनंती करेन आपण या ठिकाणी यायचं असेल. दुसरा स्मार्ट वॉचचा मानकरी हर्ष खेऊर. चला वेळ नाही आपल्याकडे, लवकर ये. हर्ष खेऊर स्मार्ट वॉचचा मानकरी. हर्ष खेऊर दुसऱ्या स्मार्ट वॉचचा मानकरी. सिद्धांत भुते तिसरा स्मार्ट वॉचचा मानकरी पहिल्या रजनीतील सिद्धांत भुते. सिद्धांत भुते सिद्धांत भुते पहिल्या रजनीतील स्पर्धक आहे. सिद्धांत भुते नाहीये. नेक्स्ट सिद्धांत भुते आहेत का? आहेत आहेत. सिद्धांत भुते आपण पाहतोय. एकदा जोरदार टाळ्या या सिद्धांतसाठी वाजल्या पाहिजेत मित्रांनो. स्मार्ट वॉचचा मानकरी तो ठरलाय. आणि ओमकार साळुंके यानंतरचा स्मार्ट वॉचचा मानकरी ओमकार साळुंके आपण आहात. अमोल राऊत नेक्स्ट स्मार्ट वॉचचा मानकरी अमोल राऊत आहेत इथे उपलब्ध आहेत. अमोल दादासाठी एकदा जोरदार टाळ्या या स्पर्धेसाठी जे प्रेक्षक म्हणून युट्यूबच्या मदतून स्पर्धा पाहत होते आणि कमेंट करत होते. अतिशय सुंदर यांची कमेंट होती. आणि त्यानंतर पुढील नाव असेल शिवभक्त विनुराजे. शिवभक्त विनुराजे हा तो देखील आहे. त्याचा देखील यथोचित सत्कार केला जाईल. शिवभक्त विनुराजे. आणि दुसऱ्या दिवसामध्ये एक कुणाल क्रिएशनला डबल स्मार्ट वॉच लागलं होतं. ते स्मार्ट वॉच कोणाला द्यायचं हे आपण स्मार्ट वॉच कुणाल क्रिएशनला दोनदा लागलं होतं त्यामुळे एकदाच दिलं जाणार आहे. कोणाला दिलं जाईल? पिंटू दादा एक नाव सुचव. स्मार्ट वॉच कोणाला दिलं जाणार आहे? किंवा योगेश दादा तू एक नाव सांग. स्मार्ट वॉच कोणाला द्यायचं? पिंटू दादा तुझ्याकडे ऑप्शन टाकतो. संपूर्ण स्पर्धेमध्ये तो होता तुझ्या बरोबर तो सहकार्य करत होता असा कोण आहे? अंश माने. अंश माने. त्यानंतर मंगेशजी निंबरे. मंगेशजी निंबरे सर आपल्याला विनंती करेन आपण आहात का इथे? मंगेशजी निंबरे सर. मंगेशजी निंबरे सर आपण इथे आहात का? विकास गावडे. सुंदर कमेंट होती विकासदादा गावडे यांची. आणि त्यानंतर अक्षय सावंत. अक्षय सावंत आपण आहात का इथे? तेजस इंदुलकर कोण आहेत का? तेजस इंदुलकरचे समर्थक तेजस इंदुलकर. त्यानंतर ओमकार चव्हाण. हा तेजस इंदुलकर आहेत वाटते इकडे. तेजस इंदुलकर. ओमकार चव्हाण. ओमकार चव्हाण
संकेत सावंत, ओमकार चव्हाण. ओमकार चव्हाण नाहीये. आहे ओमकार चव्हाण उर्फ डीजे. ओमकार वारंगे, ओमकार वारंगे. प्रशांत मांडवकर, अक्षय जाधव, अक्षय जाधव. कोकणकर, ओनली कोकणकर असं नाव होतं. कोण आहे पुढे या. विनायक राजवाडकर आणि संदेश पायरे. कोकणकरचं बक्षीस दिलं जातंय. संकेत सावंत. चला हॅलो. आणि हे यूट्यूब लाईव्ह तुमच्यापर्यंत पोहोचवत असताना जे आपल्याला वायफायसाठी कनेक्शन लागलं ग ते आमचे मित्र नितेशजी गायमार साहेब यांच्याकडून हे उपलब्ध करून दिलं होतं. त्यांचं देखील आमच्या मंडळाकडून आभार असतील. खास करून आपण ही 4 पर्व लाईव्ह स्वरूपामध्ये तुमच्यापर्यंत पोहोचवली गेली. ती पोहोचवत असताना नक्कीच नेटवर्क इश्यू आहे गणपतीपुळ्यामध्ये. त्यामुळे वायफायचं कनेक्शन हे ते आपल्याला प्रत्येक टुर्नामेंटला उपलब्ध करून दिलं गेलं. ते आमचे मित्र नितेशजी गायमार यांचं पुन्हा एकदा आभार मानतो, कारण मोलाचं सहकार्य केलं गेलं आणि अशी चांगली क्लिअरिटीसाठी हे वायफाय आपल्याला दिलं गेलं त्यांच्याकडून. त्यांचे देखील आभार असतील. थोड्याच वेळामध्ये आपण बक्षीस वितरणाकडे जातोय.
तत्पूर्वी जर काही ते कोणाचे आभार मानायचे राहिले असतील तर नक्कीच दिलगिरी व्यक्त करेल. जर का कोणत्या खेळाडूला आपलं मनोगत व्यक्त करायचं असेल तर करू शकतो. निकू सुवारे, जर का कोणत्या खेळाडूला आपलं मनोगत व्यक्त करायचं असेल तर करू शकतो. खास करून निकू संघमालक प्रथमेश, पहिलंच वर्ष असेल. प्रथमेश वॉटर स्पोर्टचे संघमालक, कारण पहिलंच पर्व असेल. पहिल्या पर्वामध्ये नक्कीच विजयाचा रथ खेचला गेलाय. मनोगत व्यक्त करायचंय. नमस्कार. माझं हे बॉक्स आउट क्रिकेटसाठी हे पहिलं वर्ष म्हणण्यापेक्षा पहिलाच हे आहे. त्याच्यासाठी पिंट्याचा मेन सपोर्ट आहे. अमित दादा गणवटकर, आपला जेवढे सगळे मित्रपरिवार आहे सर्वच जण आपल्यासाठी, माया चव्हाण, महेशदादा चव्हाण, सगळेच आपल्यासाठी प्राधान्य देऊन आले होते पुढे. आणि त्याचसोबत काय झालं होतं की ही जी टुर्नामेंट माझ्या फॅमिलीमधून पण एक सपोर्ट होता की वाईफचा असेल किंवा की ही मॅच जाऊन खेळावी, आणि माझं टीम सिलेक्शनसाठीचं पण की मार्गदर्शन त्यांचंसुद्धा होतं. तर निकू झाला, राज झाला आणि त्यानंतर पांडा आला होता. तर त्या लोकांनी पण एवढा सपोर्टिव्ह गेम सगळा दाखवला, त्याच्याबद्दल त्यांचं पण आभार आहे. पण मजा आली मला. हे नेक्स्ट टाइम ह्याच्यापेक्षा डबल एन्जॉय आम्ही पिंट्या करू, ही तुला गॅरंटी आहे. आणि ही जी माझी सगळी समोर टीम दिसते आहे ही आणखीन डबल असेल यावेळेस. पण तुझं जे नियोजन आहे ह्या संदर्भातलं, मी पहिल्या दिवशी पण तुझं त्या संदर्भात कौतुक केलं. मला माहिती पण नव्हतं. मी ज्या दिवशी पहिल्यांदा इकडे तू तयारी करत होता आणि नंतर लाईट लागल्यानंतर जे बघितलं आतमध्ये, वेगळं अप्रतिम होतं ते. त्याबद्दल तुझे मेन कौतुक आहे. एक नंबर होतं सगळं. आणि ओव्हरऑल GPL ही अशीच वाढत राहू दे. तुला पण शुभेच्छा आहे आणि अशीच सगळी रंगतदार टुर्नामेंट होत राहू दे. थँक्यू. धन्यवाद. त्यानंतर निकू. प्रथम म्हणजे GPLचं आभार मानेन, म्हणजे पिंट्यादान मला ऑफर केली खेळायची. नंतर प्रथमेशदान मग विश्वास दाखवला, त्यामुळे आणखी गेम जरा जास्त स्ट्रॉंग झाला. आणि सर्वप्रथम म्हणजे माझी जी बॅटिंगची आता अपेक्षा होती की आता फायनलमध्ये माझी बॅटिंग झाली पाहिजे. लोकांना वाटलं होतं की निखिल बॅटिंग करेल, पण ती झाली नाही. त्यासाठी मी सॉरी बोलतो. थँक्यू. राजने सांभाळ. राज, 2 शब्द नक्कीच. कारण 2 वर्ष मित्रांनो GPL पासून लांब राहिला होता, परंतु तिसऱ्या पर्वामध्ये खेळत असताना नक्कीच विजयापर्यंत पोहोचलाय. काय सांगशील या स्पर्धेबद्दल? खरं तर एक उत्कृष्ट अशी स्पर्धा आहे. एक म्हणावं गेलं तर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये SPL एक अशी टुर्नामेंट होते आणि SPLच्या तोडीस तोड अशी ही GPL ही एक टुर्नामेंट आहे आणि खूप उत्कृष्ट असं हे नियोजन आहे. आणि खरं तर धन्यवाद देतो या GPLच्या संपूर्ण कमिटीचे की त्यांनी या सर्व खेळाडूंना इकडे खेळण्याचा हा चान्स दिला. उत्कृष्ट असं मैदान सर्व खेळाडूंसाठी उपलब्ध करून दिलं. तितकंच मी धन्यवाद देतो प्रथमेश दादांचा की त्यांनी आम्हाला त्यांच्या संघामध्ये निवडून इथे खेळण्याची एक संधी दिली. आणि 2 वर्ष खेळू शकलो नाही, 3रं वर्ष होतं. आता बघूया पुढच्या वर्षी खेळायला जमतंय का. याच्यावरती धन्यवाद. अमोल कळंबटे. अमोल. अमोल कळंबटेने आपलं मनोगत व्यक्त करायचंय. कारण गेली 3 पर्व फायनलमध्ये खेळलाय आणि 4 पर्व असेल, हे 4थं पर्व नाही. 4थं पर्व खेळत असताना एका चषकावरती विजयाचं नाव कोरलं आणि 3 पर्वांमध्ये नक्कीच रण विजेता उपविजेता पदावरती. ओके, नक्कीच लकी असेल GPL. काय सांगशील GPL बद्दल? GPLचं सांगायचं झालं तर म्हणजे ज्यावेळी स्टार्टिंग झाली GPLची त्यावेळी अंडरआर्म क्रिकेटमध्ये आमच्याकडे फक्त आम्ही ग्रामीण खेळत होतो. त्यानंतर मला वाटतं शुभम बोलला की आपली GPLची टुर्नामेंट आहे, इकडे फॉर्म भर, तू खेळतोय चांगला खेळत असेल. त्या वर्षी आम्ही खेळलो. त्या वर्षी मला वाटतं 4थं बक्षीस पटकवलं पहिल्या वर्षी.
दुसऱ्या वर्षी 3रं बक्षीस, तिसऱ्या वर्षी प्रथम क्रमांक, चौथ्या वर्षी रनरअप. गेल्या वर्षी यायला जमलं नाही, थोडा काही प्रॉब्लेम होता. पुन्हा एकदा ह्या वर्षी आलो, या वर्षी देखील रनरअप झालो. खरंच मला GPLची ट्रॉफी खूप लकी आहे. मात्र एक मी गणपतीपुळ्यातल्या सर्व लोकांची एक माफी मागू शकतो, कारण गेल्या वर्षीच्या आदल्या वर्षी काही गोष्टी झाल्या, त्या गोष्टी आम्ही म्हणजे असं जाणून बुजून झालं नव्हतं किंवा हे नव्हतं. त्यानंतर थोडं माझ्यावर नाव आलं होतं की अमोल मुलं असं झालं, आमच्या टुर्नामेंटला गालबोट लागलं, असं झालं होतं. आणि हे माझ्या मनात खूप होतं, म्हणून मी गेल्या वर्षी खेळलो नाही. कारण बोललो स्वतःला कुठेतरी मागे ठेवावं, कारण ज्यांच्या मुलं झालं ते येऊन इकडे खेळले, पण मला असं वाटत होतं की माझ्या मुलं कुठंतरी काहीतरी वाटतंय, म्हणून मी 1 वर्ष थांबलो. त्यानंतर मी तुला सुद्धा कॉन्टॅक्ट केलं की काय करायला पाहिजे, माझं असं काय चुकलं. त्यानंतर तू बोलास की नाही, आपला मॅथचा काय विषय नव्हता. म्हणून मी पुन्हा एकदा ह्या वर्षी फॉर्म भरला, पुन्हा एकदा खेळलो आणि पुन्हा एकदा फायनलमध्ये आलो. खरंच मला ही GPLची ट्रॉफी खूप लकी आहे. आणि मी खरोखर मनापासून आहे ना, मनापासून सर्वांचं म्हणजे माफी मागतो की अशी चुकी म्हणजे चुकी नाही, फक्त आमचं थोडं एक बोलणं एक हे झालं होतं, मिसअंडरस्टँडिंग झाली होती. हां हां. आणि योगेश दादा आहेत, त्यांच्या टीममधून 2nd प्राईज आम्ही मारलं होतं. तर नक्की मी ह्या ग्राउंडवरती आज पुन्हा शब्द देतो की ह्याच्या पुढे कधीच माझ्याकडून अशी कुठची गोष्ट होणार नाही, आणि मी नेहमी एक चांगला प्लेअर म्हणून इथे येऊन खेळत राहीन. थँक्यू. चला जाऊया वैयक्तिक चषकाच्या दिशेने. त्यानंतर या स्पर्धेसाठी आपल्याला वैयक्तिक चषक दिले गेलेत. कुमारी साईशा प्रशांत गुरव यांच्याकडून फलंदाज, गोलंदाज, मालिकावीर असेल, क्षेत्ररक्षक असेल, त्यानंतर सामनावीर असेल, हे चषक देण्यात आले. त्यानंतर मालिकावीरासाठी फैज स्पोर्ट यांच्याकडून ही बॅट दिली गेले. त्यानंतर बेस्ट फलंदाज याच्यासाठी फरहान स्पोर्ट यांच्याकडून देखील बॅट दिली गेले. त्यानंतर सामनावीरासाठी आमचे मित्र अमरजित येद्रे यांच्याकडून सामनावीरासाठी टी शर्ट दिलं गेलंय. आणि त्यानंतर उत्कृष्ट गोलंदाजीसाठी शूज दिले गेलेत, त्यांचं देखील आमच्या मंडळाकडून आभार असतील. जाऊया वैयक्तिक चषकांच्या दिशेने. या संपूर्ण टुर्नामेंटचा उत्कृष्ट बॅट्समन ठरतोय तो प्रथमेश वॉटर स्पोर्ट्स संघाचा निखिल सुवारे, उत्कृष्ट फलंदाज. हे स्पॉन्सर केलं गेले फरहान स्पोर्ट बॅट. आणि त्यानंतर साईशा प्रशांत गुरव, प्रशांत प्रकाश गुरव यांच्याकडून हे शील्ड दिलं गेलंय. प्रशांतजी गुरव आणि साईशा गुरव यांनी हे सन्मानित करायचंय. उत्कृष्ट फलंदाज बेस्ट प्रथमेश वॉटर स्पोर्ट्सचा निखिल सुवारे. बेस्ट फलंदाज निखिल सुवारे, पर्व 6चा. त्यानंतर या संपूर्ण मालिकेचा बेस्ट बॉलर ठरतोय तो आदिष्टी बॉईज संघाचा विशाल, उत्कृष्ट गोलंदाज, ज्याला फक्त 500 पॉइंट वरती संघामध्ये सामील करून घेतलं होतं. त्या गोलंदाजाने आपल्या संघाला फायनल पर्यंत नक्कीच पोहोचवलंय. चषक दिलं गेलंय साईशा प्रशांत गुरव तसेच प्रशांत प्रकाश गुरव यांच्याकडून, आणि शूज दिले गेलेत भवानी स्पोर्ट्सचे सर्व अमरजित येद्रे यांच्याकडून. दरवसकर सर यांना विनंती करेन की त्यांनी हा सन्मान द्यायचा आहे. या स्पर्धेचा उत्कृष्ट गोलंदाज त्यानंतर या स्पर्धेचा बेस्ट फिल्डर ठरतोय तो प्रथमेश वॉटर स्पोर्ट्स संघाचा आर्यन, ज्याने चांगलं क्षेत्ररक्षण करून आपल्या संघाला धावा वाचवण्यामध्ये यश दिलं. तो आर्यन प्रथमेश वॉटर स्पोर्ट्स संघाचा. रुपेशजी
जाधव यांच्याकडून हा सन्मान स्वीकारायचा आहे. बेस्ट क्षेत्ररक्षक त्यानंतर फायनल मॅचचा मॅन ऑफ द मॅच, फायनल मॅचचा मॅन ऑफ द मॅच ठरतोय तो फायनल मॅचचा मॅन ऑफ द मॅच पुन्हा एकदा राज तोडणकर, फायनल मॅचचा मॅन ऑफ द मॅच. टी शर्ट भवानी स्पोर्ट अमरजीत येदिरे यांच्याकडून देण्यात आलंय आणि तसंच चषक देण्यात आलंय कुमारी साईशा प्रशांत गुरव. अभिलाष पिलनकर यांच्याकडून हा सन्मान स्वीकारायचा आहे. टी शर्ट दिलं गे भवानी स्पोर्ट यांच्याकडून फायनल मॅचचा सामनावीर राज तोडणकर. आणि सर्व प्रेक्षकांमधून नाव येऊन दे या संपूर्ण मालिकेचा मालिकावीर, या संपूर्ण मालिकेचा मालिकावीर कोण असेल? या संपूर्ण मालिकेचा मालिकावीर असेल मोहीन काझी, ज्याने चषक दिलं गेलंय कुमारी साईशा प्रशांत गुरव तसेच प्रशांत प्रकाश गुरव यांच्याकडून आणि बॅट स्पॉन्सर केलंय फाई स्पोर्ट यांच्याकडून सन्मानित केलं जातंय. वैभवजी पवार आणि किशोरजी गुरव यांनी हा सन्मान द्यायचा आहे. मालिकावीर पूर्ण स्पर्धेचा. आणि मित्रांनो पुन्हा एकदा आठवण करून देतोय, यावर्षी बॅट आणि चषक दिले, पुढच्या वर्षी आपल्या इथे मालिकावीरासाठी नक्कीच ऍक्टिवा किंवा ज्युपिटर गाडी असेल, हे लक्षात ठेवायचंय. त्यानंतर चतुर्थ पारितोषिकाकडे जातोय. चतुर्थ पारितोषिक आपल्याला दिलं गेलंय जुई योगेश माने तसेच योगेश राजाराम माने यांच्याकडून हे चषक देण्यात आलंय. रोख रक्कम दिली गेली सुयोगजी भिडे यांच्याकडून. सर्व मान्यवरांच्या हस्ते हे चषक स्वीकारायचंय. चौथ्या क्रमांकाचा मानकरी ठरलाय आपल्या पंचक्रोशीतील संघ बीबीसी बुतेवाडी. मान्यवरांनी यायचंय आणि चषक आणि रोख रक्कम द्यायचे. चौथ्या पर्वाचा विचार केला तर महानवलनाथ करबुडे चौथ्या क्रमांकावरती जाताना दिसला होता, परंतु या वर्षी एक पाऊल जी योगेश माने आणि योगेश राजाराम माने यांनी दरवाजकर सर, वैभवजी पवार, तालुका अध्यक्ष रुपेशजी जाधव यांनी, त्यानंतर पाचकोडे साहेब यांनी देखील यायचंय आणि हा सन्मान द्यायचा आहे. दोन्ही बाजूला यायचंय दोन्ही खेळाडूंनी.
त्यानंतर मित्रांनो 2 नंबराने प्रथम क्रमांकाकडे वळत असताना या कमिटीसाठी ज्यांनी सहकार्य केलं, हे कमिटीचे टी शर्ट मारण्यासाठी ते आमचे मित्र दुर्वासभाई पाटील यांनी हे कमिटीसाठी टी शर्ट दिले होते, त्यांचे देखील आमच्या मंडळाकडून आभार असतील. तसेच अशोकजी चव्हाण, निलेशजी माने यांनी लाईटची व्यवस्था केली होती. तसेच हे जे आपण पडदे बघतोय मंडपाचे, ते आपल्यासाठी सहकार्य केलं होतं सूरजजी गवतडे, यांचे देखील आभार असतील. तसेच जे आपण मैदानाच्या गोल जाळं बघतोय, ते आमचे मित्र मंगेशजी गव्हाळी यांनी उपलब्ध करून दिलं होतं, त्यांचे देखील आभार असतील. तसेच टेज आणि खुर्चीची व्यवस्था केली होती चंडिका ट्रस्ट गणपतीपुळे यांनी ही व्यवस्था करून दिली होती. त्यानंतर जे आपण स्कोरसाठी टेबल वापरले जात आहेत, ते आपल्याला उपलब्ध करून दिले होते दिलीपजी केळकर. या सर्व दात्यांचे आमच्या मंडळाकडून आभार असतील. आता लगेचच या 6व्या पर्वातील उपविजेता संघ ठरतोय आदिष्टी बॉईज रत्नागिरी. सर्व संघाने पूर्ण यायचंय आणि आपलं चषक स्वीकारायचंय. आदिष्टी बॉईज रत्नागिरी प्रथम पारितोषिक असेल 21,000 आणि चषक द्वितीय पारितोषिक असेल 21,000 आणि चषक द्वितीय पारितोषिक. योगेश दादा बक्षीस वितरणासाठी यायचंय. पारितोषिक दिले गेले संदीप दादा कदम आणि प्राचीन कोकणे यांच्याकडून हे पारितोषिक दिले गेले, त्यांचे देखील आमच्या मंडळाकडून आभार असतील. द्वितीय पारितोषिक रोख रक्कम. डीजे कैलासवाशी आदिती सुरेश चव्हाण आणि उमेश भन्सारी रोख रक्कम. योगेश माने, योगेश राजाराम माने रोख रक्कम. कैलासवाशी आदिती सुरेश चव्हाण, सुरेश चव्हाण, सुरेश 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 चव्हाण. तर या स्पर्धेतील अंतिम महाविजेता, ज्याला लीग्स मध्ये किंवा या अंतिम सामन्यामध्ये कोणीही हरवू शकलं नाहीये असा संघ प्रथमेश वॉटरफोर्ट वरवडे. आणि बक्षीस आपण पाहतोय चॅम्पियनची ट्रॉफी आहे, जे योगेश माने त्यांच्याकडून विजय संघासाठी चषक आणि रोख रक्कम कैलासवासी आदिती सुरेश चव्हाण आणि उमेशदादा बनसारी यांच्याकडून ही देण्यात आली आहे. रोख रक्कम आणि आकर्षक चमचमणारी लग्नगाडी ट्रॉफी प्रथमेश वरवडे या संघाच्या दिशेने यावेळी चालले असेल. या वर्षीचा एकमेव असा संघ ठरलाय ज्याला संपूर्ण स्पर्धेमध्ये कोणी हरवू शकलं नाही असा संघ प्रथमेश वॉटर स्पोर्ट. अंतिम संघ प्रथमेश वॉटर स्पोर्ट्स संघ.
चला सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व खेळाडूंचे आभार मानतो आणि हे 6वं पर्व इथेच संपलं असं जाहीर करतो. धन्यवाद. दोन्ही संघ आपल्याला जे फॅन दिले गेले ते घेऊन जा. खेळाडू फॅन घेऊन जा, नाहीतर ते इथून गायब होतील याची आपण नोंद घ्या. सर्व खेळाडू बक्षीस फोटो काढण्याच्या नादामध्ये आपली बॅट किंवा आपला जर्किन विसरून जाऊ नका. आज एक जर्किन गेलं इथून चोरीला.